उड्डाण होतीये. हौसला म्हणजे विश्वास आणि ज्याच्याकडे विश्वास असतो तो कोणतीही गोष्ट प्राप्त करू शकतो आणि हाच विश्वास विद्यार्थ्यांमध्ये भरायला हवा. यासाठी एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट आणि एंटरप्रेन्योरशिप या 3 गोष्टी केंद्रस्थानी ठेवून विजयलक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालयातर्फे दरवर्षी विजयलक्ष्मी एक्सपो हा कार्यक्रम आयोजित केला जातो. स्टॉप नॉट टिल द गोल इज रिसीव्ह म्हणजे जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. हा स्वामी विवेकानंदांचा विचार विजयलक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालयाने अंगीकारले आहे. E3 म्हणजेच E3 आणि E3 म्हणजेच एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट आणि एंटरप्रेन्योरशिप म्हणजेच प्रत्येक युवक आपल्या आयुष्याच्या विजयपथावर घोडदौड करत असताना लक्ष्मी प्राप्तीचा राजमार्ग प्राप्त होणे म्हणजेच विजयलक्ष्मी एक्सपो होय. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मुंबई विद्यापीठाचे विजयलक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय आणि डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे के.व्ही. पेंढारकर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने यंदाच्या विजयलक्ष्मी एक्सपो हा आगळावेगळा कार्यक्रम साजरा होत आहे. तर मी विजयलक्ष्मी विश्वनाथ दळवी विद्यालयाची विद्यार्थिनी अनुष्का लोके सर्वप्रथम सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करते. ज्यांच्या दूरदृष्टीमुळे, ज्यांच्या नाविन्यपूर्ण विचारांमुळे आपले दळवी महाविद्यालय यशाच्या शिखराकडे वाटचाल करत आहे असे दळवी महाविद्यालयाचे मानद मार्गनिर्देशक आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय विनायक दळवी सर यांनी आजच्या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्याची विनंती मी त्यांना करते. थँक्यू व्हेरी मच अनुष्का, थँक्यू व्हेरी मच. अनुष्काने एक फार सुंदर विचार मांडला आणि तो म्हणजे विश्वास. खरं तर अनुष्का तुला मी भेटतोय स्क्रीनवर. अनुष्का या आमच्या विद्यार्थिनीने हल्लीच निबंध स्पर्धेमध्ये बक्षीस मिळवलं होतं आणि त्या विश्वासाच्या जोरावर सांगितलं की आजच्या कार्यक्रमाचं कॉम्पेअरिंग अनुष्का करणार. आणि अनुष्का तू फार सुंदर सुरुवात केलेली आहेस. तुझं अभिनंदन आणि स्वागत. मला फार छान वाटलं. अत्यंत कॉन्फिडेंटली बोलतेस. असाच दिवसभर कार्यक्रम चालव. आपण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना ही संधी देत असतो. आमच्या अनेक अनुष्का आहेत, कारण मागचा एनसीसीचा कार्यक्रम सुद्धा दुसऱ्या एका अनुष्कानेच कॉम्पेअर केला होता 23 तारखेला. वेल लेडीज अँड जेंटलमन, आपण नेहमी म्हणत असतो की आपलं शिक्षण हे असं हवं की ज्यामुळे विद्यार्थ्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत. बऱ्याच वेळा नोकरीची गरज आणि आमचं शिक्षण याच्यामध्ये तफावत असते. वी नीड टू ब्रिज द गॅप बिटवीन इंडस्ट्री अँड एज्युकेशन. त्याला अनेक मार्ग आहेत. सिलेबस करण्यापासूनच त्याची सुरुवात होते. पेंढारकर महाविद्यालयाला डोंबिवली शिक्षण मंडळाच्या UGCच्या ऑटोनॉमी कमिटीने भेट दिली आहे. अशा या डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, जे आजचं अध्यक्षस्थान भूषवते देसाई साहेब, त्यांचं मी पहिलं आदरयुक्त स्वागत करतो. उल्लेख ऑटोनॉमीचा अशासाठी केला की देसाई साहेबांच्या ह्या महाविद्यालयाला ह्यापुढे स्वायत्तता मिळाली जर, म्हणजे मिळेलच, खात्री आहे माझी, तर त्यांना अशा प्रकारचे सिलेबस करणं फार सोपं जाईल. परंतु प्रत्येक महाविद्यालय हे काही ऑटोनॉमस नाही. कोणही कितपत शक्य आहे याची मला शंका आहे, कारण तसे रिसोर्सेस त्या महाविद्यालयाकडे असणं आवश्यक असतं. आणि म्हणून प्रत्येक महाविद्यालयाला हा लाभ मिळावा या उद्देशाने मुंबई विद्यापीठाचे आमचे सिंधुदुर्ग पुत्र पेडणेकर सर यांनी, व्हाईस चान्सलर कुलगुरू यांनी एक सेल स्थापन केली, डिपार्टमेंट स्थापन केलं. किंबहुना ते कायद्यानुसारच आहे. आणि ह्या डिपार्टमेंटचं काम आहे इन्क्युबेशन, इनोव्हेशन अँड लिंकेजेस. या डिपार्टमेंटचे डायरेक्टर प्रमुख आहेत डॉक्टर समीर कुलकर्णी. तेही आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. तर ह्या डिपार्टमेंटद्वारे मुंबई विद्यापीठाच्या प्रत्येक महाविद्यालयामध्ये ह्या 3 ऍक्टिव्हिटीज वृद्धिंगत व्हाव्या असा त्यामागचा आशय आहे. आणि अनुषंगाने आमचे आजचे प्रमुख पाहुणे हे डॉक्टर समीर कुलकर्णी आहेत, ज्यांना मी निमंत्रित केलं आणि त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
मित्रांनो, आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमात 12वीच्या विद्यार्थ्यांना करिअर काउन्सिलिंगही आहे आणि त्यानंतर माझा स्वतःचा एक विद्यार्थी गौरांग कोटणीस, की जो स्वतः स्टार्टअप मधनं सक्सेसफुल आंतरप्रेन्युअर उद्योजक बनला, त्याला फार मोठी सबसिडी मिळाली काय 1 करोडची. आणि आम्ही काय केलं होतं, तर आम्ही प्रॉन पुलाव बनवला होता, रेडी टू ईट. 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. हा प्रॉन पुलाव रेफ्रिजरेटर मध्ये सुद्धा ठेवावा लागत नाही. साध्या रूम टेम्परेचरला कुठेही ठेवा, 6 महिने तो फ्रेश असतो. खरं तर 1 वर्षभर प्रॉन्सही फ्रेश असतात आणि पुलावही फ्रेश असतो. गरमही करायची गरज नाही, कधीही कापा, उघडा आणि खा. असं हे नाविन्यपूर्ण प्रोडक्ट बनवल्यामुळे त्याला बऱ्यापैकी सबसिडी मिळाली. आज 2 कोटीची त्यांनी फॅक्टरी काढली आहे. माझ्या बाजूलाच त्या प्रॉडक्टचं एक पॅच आहे. हा पहा, अशा रीतीचा पाऊच असतो. हा जर मी उघडला तर आतमध्ये प्रॉन पुलाव तयार आहे. 6 महिन्याच्या वर झालेत, पण मी डायरेक्ट तो खाऊ शकतो. फ्रीज नाही, काही नाही, काही नाही. अशी नाविन्यपूर्ण काहीतरी गोष्टी कराव्यात, यासाठी मी गव्हर्नर साहेबांकडे जेव्हा नोकरीला होतो ॲज अ जॉईंट सेक्रेटरी, तेव्हा आविष्कारची सुरुवात केली होती तत्कालीन गव्हर्नर डॉक्टर SM कृष्णा साहेब यांनी, महामहिम कृष्णा साहेब यांनी. त्याचाही उद्देश हाच आहे की अंडर ग्रॅज्युएट लेवलला जर का रिसर्च रुजला तर काही फार मोठे रिसर्चर होतील, काही त्यातून उद्योजकही होतील. आपल्याकडे त्याच पद्धतीप्रमाणे व्हॅलिडिक्टरीचे आपले प्रमुख पाहुणे असणारे डॉक्टर आचार्य यांची मोठी इंडस्ट्री आहे. पण त्या इंडस्ट्रीचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांची संपूर्ण इंडस्ट्री रिसर्चवरती बेस्ड आहे. त्यांच्याही अनुभवाचा आपण फायदा घेणार आहोत. आणि दरम्यानच्या काळात मामाचं गाव हा कन्सेप्ट रुजवणारे श्रीयुत आभास पाटील सर हेही तुमच्याशी इंटरॅक्ट करणार आहेत, की ज्यातनं कोकणात उद्योजकता कशी निर्माण करता येईल. मंडळी, आमचेच एक माजी शिक्षक शेखर दळवी हे दळवी महाविद्यालयात काय काय चालतं ह्याची थोडीशी माहिती 12वीच्या विद्यार्थ्यांना दरम्यानच्या काळात देतील. तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा संपूर्ण दिवस हा एज्युकेशन, कारण करिअर गायडन्स आहे, एम्प्लॉयमेंट, कारण साइड बाय साइड आमच्या प्लेसमेंट ऍक्टिव्हिटीज सुद्धा चालणार आहेत. आज कॅम्पस इंटरव्ह्यूज आहेत दळवी महाविद्यालयात. आणि तिसरा एंटरप्रेन्युअरशिप. आईन्स्टाईनचं एक इक्वेशन होतं जे अनुष्काने सांगितलं, E = MC². M म्हणजे मास, वस्तुमान, C म्हणजे प्रकाशाचा वेग. एखादं मास जर कम्प्लिटली डिस्ट्रॉय केलं तर त्यातनं निर्माण होणारी ऊर्जा ही त्या वस्तुमान गुणले प्रकाशाच्या वेगाचा वर्ग एवढी ऊर्जा निर्माण होते. ह्याच E = MC² वरती ऍटम बॉम्बची निर्मिती झाली आहे. आम्ही दळवी महाविद्यालयात विजयालक्ष्मी एक्स्पोच्या वेळी काय म्हणतो, E³ म्हणजे तुम्ही तर ई प्रोड्यूस करता, आम्ही तर ईचा घन, इतकी घनपट एनर्जी तयार करतो. कशी? तर E³ म्हणजे काय, तर एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट आणि एंटरप्रेन्युअरशिप हे 3 जर का आम्ही आमच्या युवकांना सक्षम बनवलं या 3 माध्यमातनं, तर मला वाटतं या देशाची जी ऊर्जा निर्माण होईल ती अणुबॉम्बच्या 3 घनपट असेल असा आमचा विश्वास आहे. आणि त्यामुळे विजयालक्ष्मी एक्स्पो, त्याच्यात विजयालक्ष्मी दळवी महाविद्यालयातील विजयालक्ष्मी ब्रँडिंगसाठी नाव घेतलंय. आणि हा राजमार्ग असेल या 3 ह्याच्यातनं लक्ष्मी प्राप्तीचा. आणि ह्या एक्स्पो मध्ये आम्ही अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज दरवर्षी करतो 1 फेब्रुवारी रोजी. आणि त्यातून मोठी ऊर्जा या देशाला मिळावी अशी आमची लहानशी अपेक्षा आहे. अनुष्का, पुन्हा एकदा मी तुला धन्यवाद देतो आणि तुझ्याकडे माईक देतो. कार्यक्रम पुढे घेऊन जा. थँक्यू व्हेरी धन्यवाद मच सर. मंडळी, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. धन्यवाद सर. एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट आणि एंटरप्रेन्योरशिप या 3 संकल्पना आपण एकत्र आणल्यात आणि खरोखरच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नांदी ठरेल. धन्यवाद परत एकदा सर. आजच्या या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर समीर कुलकर्णी, डायरेक्टर इनोव्हेशन इन्क्युबेशन आणि लिंकेज, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई यांचा परिचय करून देण्याची विनंती मी डॉक्टर शरद महाजन, प्रभारी प्राचार्य KV पेंढारकर कॉलेज यांना करते. नमस्कार.
विजयलक्ष्मी एक्सपो 2021 या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर समीर कुलकर्णी सरांचा परिचय करून देताना मला विशेष आनंद होत आहे. सरांनी 11वी आणि 12वी विज्ञानाचे शिक्षण आपल्या डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाच्या के.व्ही. पेंढरकर महाविद्यालयातच पूर्ण केले आहे. औषध निर्माण शास्त्रातील पदवी प्राप्त झाल्यानंतर बायो प्रोसेस टेक्नॉलॉजी हे स्पेशलायझेशन घेऊन सरांनी केमटेक हे शिक्षण पूर्ण केले. केमिकल इंजिनिअरिंग सारख्या कठीण विषयात संशोधन केल्यामुळे सरांना PhD या पदवीने सन्मानित करण्यात आले. त्यांचा शैक्षणिक प्रवास तेवढ्यावरच न थांबता इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट बँगलोर येथून व्यवस्थापनाची त्यांनी पदव्युत्तर शिक्षणही पूर्ण केले. नामवंत संशोधन संस्था जसे की ओक रिच नॅशनल लॅबोरेटरी, युनिव्हर्सिटी ऑफ सिन्सिनाटी युनायटेड स्टेट, डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरी यामधील 20 वर्षापेक्षा जास्त अनुभव सरांनी संपादन केलेला आहे. मुंबई विद्यापीठाचे बोर्ड ऑफ डीन, अकॅडमिक काउन्सिल, सिनेट सारख्या या महत्वाच्या शैक्षणिक मंडळांवर सरांनी सदस्य म्हणून मार्गदर्शन केले आहे आणि मार्गदर्शन यापुढेही होत राहणार आहे. सर सध्या इनोव्हेशन, इन्क्युबेशन आणि लिंकेजेस, नॅशनल सेंटर ऑफ नॅनो सायन्स अँड नॅनो टेक्नॉलॉजी या महत्वाच्या डिपार्टमेंटचे संचालक पदाची धुरा सर सांभाळीत आहेत. मुंबई विद्यापीठाच्या RAPC म्हणजेच रिसर्च ऍडमिनिस्ट्रेशन आणि प्रमोशन सेल चे प्रमुख म्हणूनही सर महत्वाची जबाबदारी पार पाडित आहेत. आजच्या कार्यक्रमाप्रसंगी संशोधनातून नवनिर्मिती, नवनिर्मितीतून व्यावसायिकता आणि प्रगती कशी साधता येते यासाठी सर आपल्याला उत्तम मार्गदर्शन करणार आहेत. किंबहुना ते उत्तम मार्गदर्शक आहेत. मी डॉक्टर समीर कुलकर्णी सरांना विनंती करतो की त्यांनी आपणास मार्गदर्शन करून उपकृत करावे. डॉक्टर समीर कुलकर्णी सर. धन्यवाद सर. धन्यवाद फॉर the nice introduction. आणि I am very happy to join today in this particular event. बऱ्याच गोष्टींच्या बाबतीत खरं तर या इव्हेंटच्या I mean, with respect to this particular event, there are a lot of things that can be actually spoken about. And, particularly with respect to the strategic initiative that has been taken through the Dalvi College. And I am very glad that something like that has been taken up, particularly with respect to the E-Cube strategy, I would call that. आणि मला असं वाटतं की हे जे E-Cube strategy आहे, एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट, एंटरप्रेन्योरशिप, आणि याच्यामध्ये कदाचित वन मोर थिंग और रादर द रिझल्ट ऑफ दिस पर्टिक्युलर E-Cube स्ट्रॅटेजी जे दळवी सरांनी आता सांगितलं की याचा रिझल्ट हाच असणार आहे की टू क्रिएट एनर्जी and a very positive energy with respect to developing the overall infrastructure, developing the overall innovation quotient in this particular geography and this particular country. आणि याचा I am sure फायदा या कॉलेजेसच्या स्टुडंट्सना, फॅकल्टीना आणि इन जनरल विद्यापीठाला आणि महाराष्ट्राला याचा फायदा बऱ्यापैकी पोहोचणार आहे. आणि माझ्या या संदर्भात सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा राहतील. मी आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने काही गोष्टी मांडण्याचा विचार केलाय. एक म्हणजे हा जो एक उपक्रम चालू केलाय, मी याला उपक्रम म्हणेन, नॉट अ डिपार्टमेंट ऑर अ इनिशिएटिव्ह ऑर एनिथिंग, but sort of a task that has been taken by the university and by the state government to create this particular office of innovation, incubation and linkages. तर ह्याच्या मागचा एक थोडक्यात हेतू मी तुम्हाला सांगतो, आणि तो एवढाच आहे हेतू की बेसिकली
कुठच्याही देशात जर तुम्ही पाहिलं, म्हणजे आता जर आपण अमेरिका ह्या देशाचं उदाहरण घेतलं किंवा युरोपमध्ये पर्टिक्युलरली द वेस्टर्न युरोपियन कंट्रीज यांची जर उदाहरण घेतली किंवा जपानचं उदाहरण घेतलं, तर आपल्याला आढळून येतं की हे देश जे प्रगत झाले ह्यांच्या प्रगतीच्या मागे प्रचंड प्रमाणामध्ये एक जो इनोव्हेशन हा जो एक कोशंट आहे किंवा ज्याला आपण म्हणू शकतो की एक नाविन्यपूर्ण विचार करण्याची जी एक क्षमता आहे, त्या क्षमतेनी खूप जास्त त्याच्यामध्ये म्हणजे या देशांच्या प्रगतीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कॉन्ट्रीब्युट केलेलं आहे. आणि आपल्याला म्हणजे भारताला आता जग आपल्याकडे भारताकडे आता डेव्हलपिंग नेशन म्हणून पाहत आहे. वी आर बिंग लुक्ड ॲट मोर ॲज अ डेव्हलप्ड नेशन नाव रादर देन अ डेव्हलपिंग नेशन. आणि याचं ज्वलंत उदाहरण सध्या जर आपण पाहिलं तर जी आता वॅक्सिन स्ट्रॅटेजी चालू आहे भारताची एक्सटर्नल अफेअर्सच्या संदर्भात, म्हणजे आता भारताने मला वाटतं साधारण 10-15 देशांना वॅक्सिन, कारण आपल्याकडे वॅक्सिन बनवण्याचं आता कोविडचं जे वॅक्सिन बनतंय त्याची एक महत्वपूर्ण क्षमता भारताने गेल्या मला वाटतं 20 वर्षांमध्ये डेव्हलप केलेली होती. ज्याच्यामध्ये भारत बायोटेक आहे, सिरम इन्स्टिट्यूट आहे, कॅडिलाचं युनिट आहे, पॅनेशियाचं युनिट आहे. आणि ह्या सगळ्या युनिट्स मध्ये बेसिकली ती जी एक मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीला वापरून वॅक्सिन बनवून ते इतर देशांमध्ये सप्लाय करून बेसिकली भारत आता जगाला सुदृढ परत बनवण्याच्या मार्गावरती लागलेला आहे. आणि दिस पर्टिक्युलर थिंग इज समथिंग विच आय थिंक ॲज इंडियन्स ऑल ऑफ अस कॅन टेक इमेन्स प्राईड आउट ऑफ. की जो देश मला वाटतं 10-20 वर्षांपूर्वी पूर्णपणे परकीय देशांवरती अवलंबून होता, तो देश आता बऱ्याचशा बाकीच्या देशांना ह्या अशा आजारांमधनं बेसिकली मुक्तता देतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी तो जो मी विचार मांडतोय, नाविन्यपूर्ण विचार करण्याची जी क्षमता आहे, इनोव्हेटिव्ह थिंकिंग ज्याला आपण म्हणू शकतो, त्या क्षमतेला फार जास्त महत्व आहे. त्या क्षमतेमुळे हे घडलेलं आहे. आणि ह्याच्यात बऱ्याच गोष्टींमध्ये म्हणजे आता फॉर एक्झाम्पल जे मी तुम्हाला उदाहरण दिलं वॅक्सिनचं, त्याच्यामध्ये प्रोसेसिंग जे आपण म्हणतो मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसेस जे तयार झाले, त्या प्रोसेसिंग मध्ये नाविन्यपूर्ण विचार बरेचसे केलेले आहेत. आता आपण जेव्हा इनोव्हेशन ह्या कॉन्सेप्ट कडे आपण लक्ष देतो, काही गोष्टी आपल्याला विचारात घेणं गरजेचं आहे. इनोव्हेशन इज नॉट समथिंग विच कॅन बी डिसाइडेड टू बी डन. म्हणजे असं मी आता सकाळी उठून विचार करू शकत नाही की बाबा आय वॉन्ट टू इनोव्हेट समथिंग. दॅट इज नॉट हाऊ इनोव्हेशन कॅन वर्क. It works out of being very observant and having an analytical brain or an analytical capability to basically understand the observation and convert that into something which is socially important and socially and can basically be developed into a social product. याचं एक उदाहरण जर मला द्यायचं झालं तर सगळ्यांना मला वाटतं पेनिसिलिन हे औषध माहिती आहे, विच इज बेसिकली अन अँटीबायोटिक. आता अलेक्झांडर फ्लेमिंग हे जे शास्त्रज्ञ होते साधारण फर्स्ट वर्ल्ड वॉरच्या वेळेला, त्यांच्या लक्षात असं आलेलं की एक दिवस त्यांनी बेसिकली ही फॉरगॉट, म्हणजे ज्याला आपण पेट्री प्लेट म्हणतो, ज्याच्यामध्ये मायक्रोबियल मीडिया असतो, so he forgot that particular petri plate by the side of a window. आणि त्याच्यावरती बरंचसं बॅक्टेरियल ग्रोथ झालं. म्हणजे मला कल्पना नाही आहे की याच्यामध्ये सायन्स रिलेटेड किती लोक आहेत, पण बेसिकली जस्ट जर उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या असं इमॅजिन करा की एखाद्या गोष्टीला बुरशी लागते, तशी ती बुरशी लागत गेलेली, आणि त्या बुरशीमध्ये त्या पेट्री डिश मध्ये त्या बुरशीच्या ह्याच्यात असे सर्कल्स होते, क्लिअर सर्कल्स. आणि त्याच्यावरनं अलेक्झांडर फ्लेमिंगनी म्हणजे हे ऑब्झर्वेशन नव्हतं, आणि अलेक्झांडर फ्लेमिंग याचा अर्थ असा आहे की त्या भागांमध्ये बुरशी लागत नाहीये.
आणि ती बुरशी का लागत नाहीये, तर त्याच्यामध्ये जे काही बॅक्टेरिया होते, those bacteria were actually able to release a product called penicillin, which was the first antibiotic identified anywhere in the world. And that penicillin basically saved thousands, millions of lives during the Second World War. आता ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे की अलेक्झांडर फ्लेमिंग ज्यांचं हे ऑब्झर्वेशन होतं आणि ज्यांनी पेनिसिलिन ह्या महत्वपूर्ण अँटीबायोटिकचा डिस्कव्हरी केली, त्यात एक गोष्ट फार महत्वाची जाणवते की त्यांनी हे ऑब्झर्व केलं आणि आयडेंटिफाय केलं, परंतु सेकंड वर्ल्ड वॉर पर्यंत ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग होऊ शकलं नाही. आणि ह्याच्यामध्ये दुसरे दोन गृहस्थ त्याच्यामध्ये फार महत्वाचा रोल प्ले करतात, डॉक्टर फ्लोरी अँड डॉक्टर अर्न्स्ट चेन, हावर्ड फ्लोरी अँड अर्न्स्ट. आणि ह्या त्यांनी ते जे पेनिसिलिन म्हणजे पेनिसिलिन जे छोट्या प्रमाणामध्ये डॉक्टर फ्लेमिंगनी आयडेंटिफाय केलेलं, ते पेनिसिलिन त्यांनी तो मायक्रो ऑर्गॅनिझम आयसोलेट केला, त्याला फर्मेंटेशनच्या या प्रोसेस, त्याच्यासाठी फर्मेंटेशन या प्रोसेसची एक डिस्कव्हरी झाली, एक इन्व्हेन्शन झालं. आणि त्या प्रोसेस नंतर मग हे म्हणजे बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये हे अँटीबायोटिक जगाला उपलब्ध करून देण्यात आलं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इनोव्हेशन हॅज प्लेड अ व्हेरी सिग्निफिकंट रोल. In the first place, that innovation was basically resulting out of an observation. In the second phase, that innovation was in terms of, okay, this is the observation, now I want to actually identify how I'm going to use it for the general good of people. And this is how the first antibiotic actually came into existence. आणि अर्थात त्याच्यानंतर सेव्हरल मेडिसिन, सेव्हरल गोष्टी आपण आलेल्या आहेत. आणि ऍज अ मॅटर ऑफ फॅक्ट ह्याच्या आधी सुद्धा म्हणजे भारतामध्ये कितीतरी म्हणजे आपली जी परंपरा आहे ती मला वाटतं to a lot of extent we ourselves have been in this particular business of innovation and in this particular business of actually developing things out of nothing. आणि ह्यात तशी बरीचशी उदाहरणं येतात. काही ज्या गोष्टी आहेत ते फॉर अनफॉर्च्युनेट रिझन्स वी हॅव लॉस्ट द सायन्स बिहाइंड इट. जसा तो एक स्तंभ आहे दिल्लीमध्ये, तो इतके हजार वर्ष मला वाटतं झाले पण तो अजूनही गंजलेला नाहीये. देर इज दॅट आयर्न पिलर इन दिल्ली, इफ आय एम नॉट रॉंग, इन दॅट पर्टिक्युलर एरिया ऑफ द कुतुब मिनार, विच इज स्टील नॉट कॉट एनी रस्ट. आजपर्यंत कोणत्याही शास्त्रज्ञाला ह्याची म्हणजे याचं रिपिटिशन करता आलेलं नाही. आणि दिस पर्टिक्युलर थिंग्स हॅव बीन इन अवर कल्चर. आता ह्या एक थोडक्यात दिलेल्या प्रस्तावनेनंतर आय वुड लाईक टू कम टू द पॉइंट की ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, आपल्या कॉलेजेसमध्ये, मुंबई विद्यापीठाच्या पर्टिक्युलरली जी एक माझ्या ऑफिसची एक रेस्पॉन्सिबिलिटी आहे आणि हे आपण कसं काय त्याच्यामध्ये आणू शकतो, तर ह्यात मी काही विचार मांडण्याचे प्रयत्न करेन. की एक म्हणजे ह्याच्यामध्ये जसं मी सांगितलं की विद्यार्थ्यांचे जे काही नाविन्यपूर्ण विचार आहेत त्यांना बऱ्याच प्रमाणामध्ये मला वाटतं एक प्रोत्साहन देण्याची आणि त्याच्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याची एक गरज आहे. आता दळवी सरांनी एक उदाहरण दिलं की आविष्कारची स्थापना झाली काही वर्षांपूर्वी, माननीय आपले जे गव्हर्नर होते त्यावेळेचे एस एन कृष्ण सर ह्यांच्या इनिशिएटिव्ह मुळे. आणि दॅट पर्टिक्युलर थिंग, आय मीन आविष्कार मध्ये मी स्वतः आता यावर्षी मागच्या वर्षी आविष्कार इथे मुंबई विद्यापीठामध्ये झालेले फायनल राउंड्स, and I had actually taken a round of many of those particular projects, and I was highly impressed by the way these particular things, I mean these particular in a way inventions were brought up by the students. आणि ह्यात मला वाटतं अगदी प्रकर्षाने जाणवलं की आपल्याकडे म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांकडे किंवा आपल्या फॅकल्टी मेंबर्सकडे नाविन्यपूर्ण विचार करण्याची काही या क्षमतेमध्ये काही उणीव नाहीये, परंतु बेसिकली त्यांना एक प्रोत्साहन देण्याची आणि संधी उपलब्ध करून देण्याची, रिसोर्सेस प्रोव्हाइड करण्याची अत्यंत गरज आहे. आणि दॅट पर्टिक्युलर थिंग इज व्हॉट आय वुड एनकरेज ईच अँड एव्हरी कॉलेज विथ दिस पर्टिक्युलर University of Mumbai. I mean, basically under the jurisdiction of University of Mumbai, and which indirectly actually falls into my responsibility to necessarily trigger
this particular initiatives, this particular efforts from these colleges. आणि मला वाटतं ह्या दृष्टीने आपण बरंच त्याच्यामध्ये बदल घडवून आणू शकतो, म्हणजे प्रत्येक कॉलेजेसच्या अंतर्गत. ह्यात आता एक दुसरी गोष्ट आय विल लाईक टू अपडेट इन युझिंग द अपॉर्च्युनिटी ऑफ दिस फोरम इज की जसं आता दळवी सर म्हणाले की इनोव्हेशन इन्क्युबेशन अँड लिंकेजेस हे ऑफिस स्थापन करण्यात आलं, आणि आपण मागच्या वर्षी या ऑफिसच्या अंडर we have now created an incubation center. The incubation center is called as MU Ideas, Mumbai University Incubation Development for Entrepreneurship and Startups. So this is the effort, this is the entity that has been created. आणि ही एक सेक्शन 8 कंपनी आहे, म्हणजे नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन मुंबई युनिव्हर्सिटीने चालू केलेली आहे. त्याच्या डायरेक्टर पदी मी आहे आणि आपले माननीय कुलगुरू आहेत प्राचार्य रवींद्र कुलकर्णी सर, प्रोफेसर रवींद्र कुलकर्णी सर. आणि बेसिकली हे जे आता एमयू आयडियाज आहे, तर या एमयू आयडियाजचं फर्स्ट अँड फॉरमोस्ट आय वुड लाईक टू लेट यू ऑल नो that I would invite you to visit the website of this particular incubation center, and I'll just about this particular MU Ideas Incubation Center. Give me a second. So this is basically the website for MU Ideas. So this is the website, आणि ह्याच्यामध्ये एक महत्वाची जी काही म्हणजे महत्वाचं एक ऑपॉर्च्युनिटी क्रिएट केलेली आहे ती म्हणजे हे स्टार्टअप क्लब्स. तर आता बेसिकली स्टार्टअप क्लब्स हा जो एक कॉन्सेप्ट आहे, SUC ज्याला आम्ही म्हणतोय, दिस इज समथिंग दॅट एव्हरी कॉलेज कॅन ऍक्च्युअली क्रिएट. आणि त्याच्यामध्ये यू कॅन ऍक्च्युअली म्हणजे ह्या लिंकच्या थ्रू एव्हरी कॉलेज कॅन ऍक्च्युअली रजिस्टर देअर स्टार्टअप क्लब्स विथ MU आयडियाज. आणि याचा महत्वाचा फायदा हा होतो की बेसिकली तुमचं जे स्टार्टअप क्लब आहे त्या स्टार्टअप क्लबचा लिंक आम्हाला मिळतो, आणि आमच्याकडनं म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीकडनं जे काही कार्यक्रम किंवा जे काही इनिशिएटिव्ह आपण घेतोय त्या इनिशिएटिव्हना बेसिकली तुमच्यापर्यंत पोस्ट करता येतं आम्हाला. म्हणजे आता थोडक्यात मी सांगतो की आम्हाला as part of this incubation center or as part of this particular innovation incubation office, one of the major challenges that we face are with respect to communication. I mean, आता मुंबई विद्यापीठामध्ये साधारण मला वाटतं 850च्या वर कॉलेजेस आहेत, affiliated colleges, including the autonomous and all those colleges. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी जी अडचण येते, that is basically to communicate the initiatives, to communicate back and forth the initiatives between those colleges and this particular office, and between this office and those colleges. आता जसं मागच्या वर्षी फॉर एक्झाम्पल वी हॅड कंडक्टेड वन IPR सेमिनार, आम्ही एक डिझाईन थिंकिंग वर्कशॉप केलेलं. नंतर मध्ये आता इनफॅक्ट आता ते चालू आहे with along with a partner we have actually triggered one what is called as hackathon. आणि बेसिकली त्याचा उद्देश हा आहे की हे जे काही नाविन्यपूर्ण कल्पना आहेत किंवा ज्या आयडियाज आहेत, ज्याचे काही स्टार्टअप्स वगैरे चालू करण्याचे प्रयत्न चालू आहेत, अशा आयडियाजना, अशा कल्पनांसाठी ती एक कॉम्पिटिशन आम्ही ऑर्गनाईज केली आहे. त्या कॉम्पिटिशन मध्ये बेसिकली वन्स यू सबमिट दॅट पर्टिक्युलर थिंग यू वुड बी इव्हॅल्युएटेड बाय द पॅनल ऑफ एक्सपर्ट्स, and the first 5 winners of this competition would be getting equity free funding up to 1 crore. म्हणजे the person who is coming first, the winner of this competition would be getting 1 crore, up to 1 crore of this particular amount. The second one would be getting somewhere about 75 lakhs, 50 lakhs, and likewise. आणि हे आता ही जी एक कॉम्पिटिशन आम्ही फ्लोट केली, तर म्हणजे मला फार चिंता होती किंवा चिंता आहे अजूनही की बेसिकली इट वॉज नॉट पॉसिबल फॉर मी टू रिअली कम्युनिकेट दिस पर्टिक्युलर थिंग टू एव्हरीबडी. म्हणजे ज्यांनी स्टार्टअप क्लब जो साठी रजिस्टर केलंय ज्या कॉलेजेसनी,
त्या कॉलेजेसना आम्ही कम्युनिकेट करू शकलो, परंतु सगळ्यांना आम्ही कम्युनिकेट करू शकलो नाही. आणि ह्या अशा संधी किंवा हे असे कॉम्पिटिशन्स आणि या गोष्टी येतच राहणार आहेत. सो आय वुड एनकरेज एनी अँड एव्हरीवन हू इज लिसनिंग टू मी राईट नाव to actually go to this particular website, register your startup cells. आणि what is going to be the importance of this startup cell? So basically responsibilities काय असणार आहेत या startup cells ची? So एक गोष्ट म्हणजे बेसिकली जसं मी सांगितलं की तुमच्या कॉलेजेसमध्ये काही असे काही अशा लोकांना आयडेंटिफाय करा, म्हणजे प्राध्यापक असतील किंवा इव्हन प्राचार्य फॉर दॅट मॅटर, किंवा काही अल्युमनाय स्टुडंट्स असतील, काही ऍक्टिव्ह स्टुडंट्स असतील, यांना आयडेंटिफाय करा. ह्या आणि त्यांच्या मार्फत एक म्हणजे कार्यक्रम तुम्ही राबवू शकता की बेसिकली टू इन्व्हाइट पीपल टू स्पीक ऑन एंटरप्रेन्योरशिप. आता जेव्हा आपण म्हणतो एंटरप्रेन्योरशिप किंवा स्टार्टअप, एक गोष्ट असते की बाबा ही माझी कल्पना आहे आणि याला मला स्टार्टअप मध्ये कन्वर्ट करायचंय. बट इट इज व्हॉट इट इज व्हेरी इझी टू से बट व्हेरी डिफिकल्ट टू अचीव. आय मीन टू बी ऑनेस्ट, आता जवळपास 90% वरती आपल्या देशामध्ये स्टार्टअप फेलियर्सचा पर्सेंटेज आहे. आणि याचं कारण महत्वाचं एकच आहे की ज्याला आपण बेसिकली म्हणतो, आपल्याला वाटतं की अरे बाबा ही माझी कल्पना आहे आणि आय वॉन्ट टू ऍक्च्युअली क्रिएट दिस सॉर्ट ऑफ अ प्रॉडक्ट. आता ते प्रोडक्ट बेसिकली क्रिएट करणं हा एक भाग झाला, पण ते प्रोडक्ट लोकांना त्याचा उपयोग होणार आहे का, लोकांच्याकडे त्याची विजिबिलिटी निर्माण करणं की बाबा हे असं आम्ही प्रोडक्ट तयार केलंय आणि याचा तुम्हाला उपयोग असा असा होऊ शकतो, याचं बेसिकली लोकांना ही माहिती देणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. बरेचदा पर्टिक्युलरली विथ रिस्पेक्ट टू हाय एनर्जी यंग स्टार्टअप एंटरप्रेन्योर्स, I have noticed that their priorities are quite a few times they are misplaced. I mean, for example, एखादं स्टार्टअप चालू केलं आणि त्याच्यामध्ये फंडिंग आलं, समजा आता हे 50 लाख 1 करोड वगैरेचं फंडिंग आलं, तर याच्यामध्ये मी नोटीस केलंय की इमिजिएटली जो स्टार्टअप एंटरप्रेन्योर असतो, प्रमोटर असतो, तो स्वतःसाठी बऱ्याचशा गोष्टी घेऊन टाकतो त्यांना. आणि अशा गोष्टी जर करायला गेला तर मग तुमचं जे ध्येय आहे की एखादं आपण स्टार्टअप चालू केलंय त्याला एक पूर्णतत्व मिळवून देण्याचं किंवा त्याचं रूपांतर एखाद्या सक्सेसफुल कंपनीमध्ये किंवा सक्सेसफुल इंडस्ट्रीमध्ये करण्याचं, तिथे मोठा आपण त्याला धक्का देतो. So one thing which I always try and tell people that basically when you are thinking about a startup, please understand that in the initial days, maybe that could be an year, 2 year, I don't know, but during that initial time, you have to ensure that basically you are having a very frugal approach. Frugal म्हणजे बेसिकली ज्याला आपण मराठीत साध्या मराठीत आपण कंजूस म्हणतो. हे कंजूस अप्रोच असतो की बाबा आम्हाला पूर्ण फोकस आमच्या प्रोडक्ट वरती आणि त्या प्रोडक्टला आम्ही कसं मार्केट करू किंवा त्याला कसं आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू ह्याच्यावरती जास्त फोकस आणि जास्त रिसोर्सेस, पैसे, मॅन पॉवर वगैरे त्याच्यावरती खर्च व्हायला पाहिजे, रादर देन प्रत्येक माणसावरती. आणि हा एक फार आय मीन ही साधी गोष्ट आहे पण फार महत्वाची गोष्ट आहे, कारण दिस हॅज बीन वन ऑफ द मेजर रिझन्स फॉर फेलियर्स ऑफ स्टार्टअप्स. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे काही तुमचं ध्येय आहे, ऍटलीस्ट द प्रमोटर्स they have to have 100% passion about it, and if you do not have, my advice is don't get into it, because you would end up spoiling the careers of several other people. So this is something which one has to be very careful about, की जेव्हा आपण त्याच्यामध्ये जातो त्यावेळेला पूर्णपणे आपलं त्याच्यामध्ये त्याचे विचार असायला पाहिजेत, आपलं पॅशन 100% असायला पाहिजे, आणि एक हार्डवर्क किंवा बेसिकली एक तयारी असली पाहिजे टू गो आउट ऑफ द बॉक्स, टू बेसिकली गो आउट ऑफ द रुटीन and start contributing towards this particular startup. So these are some Arthat, within 20-30 minutes, it's not possible to really highlight all the required features and factors of it. पण एक थोडक्यात मी जरा माहिती देण्याचा प्रयत्न केला. आणि ह्यात जसं मी सांगितलं की बेसिकली आय वुड स्ट्रॉंगली एनकरेज
all the colleges, the students to visit us, to basically come talk to me. There is another person in this particular endeavor. His name is Mr. Adesh Surya Rao, who is the CEO of this MU Ideas Incubation Center of Mumbai University. आणि त्यांना तुम्ही येऊन भेटा, त्यांच्याशी बेसिकली डायलॉग करा आणि ट्राय अँड डेव्हलप युअर अप्रोचेस ऑन दॅट. One most important thing which I started with, be observant about your surroundings. It is very important to be observant, because innovation or thinking something out of the box only comes when you observe and identify a necessity. So त्याला आपण म्हणतो की necessity is the mother of inventions. आणि this is something which is very very true, and this necessity is something which has to be observed out. I mean, एखादी गोष्ट जेव्हा आपण पाहतो, आता साधं उदाहरण देतो मी तुम्हाला की सगळ्यांना उबर ओला माहिती आहे. उबर आणि ओला, दे आर कॉम्पिटिटर्स टू इच अदर. काही वर्षांपूर्वी ओलाला असं निदर्शनात आलं की भारतीय पॅसेंजर किंवा भारतीय हा जो कम्युटर आहे तो बेसिकली जास्तीत जास्त तो म्हणजे टॅक्सी फार कमी वापरतो, रिक्षा जास्त वापरतो. आणि त्याच्यातनं नंतर निघालं की ओला ऑटो. सो दे हॅड अ व्हेरी I mean, again, this is another form of innovation, where basically you are saying that, okay, I want to get into a business which is basically allied with my business, which is similar to my business of providing taxi services. But I have observed that my customers basically rely mainly on these auto rickshaws and not really taxis. आणि मग त्याच्यामधून निघालं ओला ऑटो. आणि आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, ओला ऑटो हा कॉन्सेप्ट युके मध्ये त्यांनी चालू केलाय आणि तिकडे लोक दे आर युजिंग दिस पर्टिक्युलर ऑटो सर्व्हिसेस नॉट जस्ट बट इवन ॲज जस्ट अ टुरिस्ट काइंड ऑफ दिस थिंग. आय मीन सोर्ट ऑफ अ टुरिस्ट अट्रॅक्शन, की ऑटो राईड काय असते हे तिथल्या पर्टिक्युलरली भारतीय मुलांना, म्हणजे भारतातनं तिकडे सेटल झालेली लोक आहेत त्यांना बेसिकली भारतीय मुलांना दाखवणं की बाबा ऑटो म्हणजे काय, आणि तिकडे ओला ऑटो हे करून त्यांना उगाच फक्त राईड घेऊन येतात. सो ह्या काही ज्या गोष्टी आहेत, these are innovations. This is how business. Am I audible? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. I think it just got muted for some. So basically, this is how businesses are carried forward. This is how businesses are sustained. Similarly, Amazonचं तुम्ही पाहिलं असेल, Amazon Prime हा एक नवीन कॉन्सेप्ट निघाला काही वर्षांपूर्वी. आणि ते का निघालं, त्यांनी काय ऑब्झर्व केलं की लोक जेव्हा ऑर्डर करतायत ते त्या 1000 रुपयाच्या वस्तूवरती फोकस कमी देत आहेत, पण 50 रुपये जे त्यांना शिपिंग साठी द्यायला लागतायत त्याच्यावरती जास्त त्यांचा फोकस जातो. अरे, मी 1000 रुपयाची वस्तू येतो पण मला 50 रुपये उगाच शिपिंगला द्यायला लागतात. मग त्यांनी काय केलं की बाबा तुम्ही 1000 रुपये भरा आणि मी अमेझॉन प्राईमची तुम्हाला मेंबरशिप देतो आणि त्या मेंबरशिप मध्ये मी तुम्हाला फ्री मध्ये शिपिंग करतो. आता ह्याच्यामध्ये त्यांचं लक्षात आलं की बाबा एखादा माणूस एखाद्या वर्षामध्ये 10-15 वेळा ऑर्डर्स करतो आणि त्या 10-15 वेळा तुम्ही सहज त्या 1000 रुपयामध्ये त्याला कव्हर करू शकता. आणि आता असं झालंय की त्या प्राईम मुळे बेसिकली यांचे ऑर्डर जे आधी 10-15 वेळा वगैरे असायचे वर्षातनं, नाव म्हणजे पर्टिक्युलरली सिटीज मध्ये आणि ह्या कोविडच्या काळामध्ये मॅक्झिमम गोष्टी ज्या लोकांनी घेतल्या त्या ऑनलाईन घेतलेल्या आहेत. म्हणजे महिन्याला मला वाटतं ऑन अन ऍव्हरेज 15 ते 20 ऑर्डर्स जायच्या. आणि ह्याच्यामध्ये अमेझॉन प्राईम प्लेड अ व्हेरी सिग्निफिकंट रोल. अगेन, दिस वॉज नथिंग बट अ इनोव्हेटिव्ह वे ऑफ थिंकिंग. आणि दिस इज व्हॉट आय वुड लाईक टू लीव्ह यू गाईज विथ सम थॉट्स ऑन. म्हणजे उद्या तुम्ही स्वतःच्या कंपनीज चालू कराल किंवा तुम्ही कुठेतरी नोकरीला लागाल, एक गोष्ट लक्षात घ्या की ऑलवेज थिंकिंग इनोव्हेटिव्ह इज गोइंग टू रिअली टेक यू अ लॉंग वे. आणि तुम्ही त्या कंपनीमध्ये जर काही नाविन्यपूर्ण विचार करून नाविन्यपूर्ण प्रोसेसेस किंवा नाविन्यपूर्ण घडामोडी घडवून आणल्या तर त्याचा त्या कंपनीला जर फायदा झाला तर तुम्हालाही होणारच आहे. So with these few thoughts, I would just like to end my chit chat in a way, I would say.
And I'm very thankful to the organizers, to Vinayak Dalvi sir, to have given me this opportunity to interact with you. I thank Professor Mahajan. I'm very happy that I'm actually doing this particular event. I mean, I'm basically speaking in this particular event कारण जसं सरांनी मगाशी सांगितलं की माझं 11वी-12वी डोंबिवलीत केवी पेंढारकर कॉलेजमध्येच झालेलं आहे आणि आय एम बेसिकली अ प्रोडक्ट ऑफ दॅट पर्टिक्युलर प्लेस, दॅट पर्टिक्युलर एज्युकेशनल इन्स्टिट्यूट. And it is always a very satisfying notion or a very satisfying feeling to contribute back to the alma mater from where you have really come out. So thank you very much for this particular opportunity. Back to you, sir. धन्यवाद सर. सरांनी आताच आपल्याला नाविन्यपूर्ण विचारांवर आधारित प्रणाली आपण विकसित केली तर जगाचे नेतृत्व कसे करू शकतो, जगाला सुदृढ बनवू शकतो असा मोलाचा संदेश आपल्याला दिलेला आहे. धन्यवाद सर. तसेच आपल्या कस्टमरच्या गरजा ओळखून ऑब्झर्वेशन करून सर्व्हिसेस प्रोव्हाइड कशा केल्या जातात आणि बिझनेस त्यातूनच बिझनेस डेव्हलपमेंट होऊ शकते याचं मोलाचं मार्गदर्शन आपल्याला केलं आहे. धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन आदरणीय प्रभाकर देसाई सर हे लाभले आहेत. यांचाच आपणा सर्वांना परिचय करून देण्याची विनंती मी रीना सोनावणे मॅडम, केवी पेंढारकर कॉलेज डोंबिवली यांना करते. थँक यू अनुष्का. गुड मॉर्निंग एव्हरीवन. डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळातर्फे मी रीना सोनवणे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक आणि अध्यक्ष श्री प्रभाकर देसाई सर यांना मी मार्गदर्शनपर भाषण करण्याची विनंती करते. देसाई सर. हॅलो. माननीय प्रवक्ते आणि मुंबई विद्यापीठाचे आणि आमचे माजी विद्यार्थी समीर कुलकर्णी, त्याचप्रमाणे विनायक दळवी आणि इतर, ज्यावेळी आणि कॉलेजची संस्था स्थापन करणे, ती रन कशी करणे ह्याबद्दल जी मंडळ ती स्थापन करतात त्याच्यासाठी प्रयत्न करतात त्यांना माहित आहे. सध्याच्या काळामध्ये कॉलेज चालू ठेवणं ही सुद्धा काळाची गरज आहे, पण संस्थेला आर्थिकदृष्ट्या दुर्बल करण्याची एक न चालून आलेली संधी आहे. मी इथे हे मुद्दाम इथे पहिला बोलून माझं म्हणणं आहे, कुलकर्णी साहेबांनी चांगले त्यांचे विचार मांडले. ह्या विचाराशी मी सहमत आहे आणि थोडासा असहमतही आहे. कारण जर मोठमोठे मॉल आले आणि त्यांना डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर ते लहान दुकानदार आहेत त्यांच्याकडे जे लोक काम करतात त्यांच्या आर्थिक व्यवस्थेचं, त्यांच्या नोकरीचं काय होणार याबद्दल शासनाने त्यावेळी विचार करणं गरजेचं आहे. कारण मोठमोठ्या व्यक्ती जर श्रीमंत झाल्या, मोठ्या कंपन्या झाल्या, तर बारीक मनुष्याने कुठे काम करायचं, कामाची जागाच नाहीये. आज बऱ्याच इंडस्ट्रीमध्ये ऑटोमॅटिक झालेलं आहे. इव्हन तुम्हाला कार सेवा ऑटोमॅटिक हे होते. अशा वेळेला ड्रायव्हर म्हणून ठेवायचा, काम कुठे करायचं. मला वाटतं या 1,30,00,000 लोकसंख्येच्या देशामध्ये ज्यांना 70 वर्षापूर्वी स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्या देशामध्ये आज तुम्ही जर पाहिलं आणि जर इन्क्वायरी केली तर मला वाटतं की बरोबर यंग मुलं 60 ते 70% यंग मुलं जे चांगले ग्रॅज्युएट झाले त्यांना नोकरी नाहीये. आई वडिलांना त्यांची भ्रांत आहे. त्या मुलांना आपण काय करावं हे कळत नाही, म्हणून ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगळ्या मार्गाने चोरीमारी करून काही करून आपलं उत्पन्न कमवत असतात. त्याबद्दल विचार करणे सुद्धा गरज आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, माझा अनुभव सांगतो. मी पहिला कोकणातला माझं गाव वालावं, त्या गावातून मी कुडा हायस्कूल मध्ये 12वी पर्यंत शिक्षण, त्यावेळेचं SSC पर्यंत शिक्षण घेऊन परीक्षेला काही कारणाने बसू शकलो नाही व मी SSC पास होऊ शकलो नाही. अशा वेळी मुंबईत जाण्यानंतर काय करावा माझा विचार होता. मुंबईत वयाच्या 18 वर्षी झालो आणि एक सगळं विचार करता माझ्या लक्षात आलं की आपण कुठेतरी कामाला लागलं पाहिजे की आपलं जे
हे आता 18 वर्षाचं वय आहे ते कोणाकडे तरी गपचूप जावं गपचूप राहावं करणं बरोबर नाही. म्हणून इंडियन प्लास्टिक नावाची जी ब्रेक टोलॅट कंपनीनं बनवायची त्या ठिकाणी कामाला 212 आणि करत असताना ते सानेगुरूंचा सेवक अमुक म्हणून बरेच मी पुस्तकं वाचनाला मला वेळ होतं लहानपणापासून. रस्त्याच्या लायब्ररीला महिन्याला 1 रुपया फी देऊन मी पुस्तकं वाचली आणि त्यानंतर माझं असं लक्षात आलं की 212 नोकरीपेक्षा आपण काहीतरी करणं हातपाय हलवणं गरजेचं आहे. हे करत असताना हळूहळू मी 212 नोकरी सोडून गोरेगाव फिल्मिस्तान हॉटेल सुरू केलं, समाधान भोजनालय. माझे एक मित्र होते, त्यांनी मला पैसे दिले आणि जागा भाड्याने आम्ही हॉटेल सुरू केलं. 2 वर्षाचा करार संपल्यानंतर मला हॉटेल बंद करावं लागलं. त्या पुढील वाटचाल करताना मी मग काय करायचा विचार केला. डोंबली डॉक्टर बाबे नावाचे ग्रस्त होते, त्यांचं हॉस्पिटल बनायचं होतं. त्यावेळी मी छोटासा संयुक्त महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडलो होतो. बोरिवली तालुक्यात संयुक्त महाराष्ट्र समितीचा मी सेक्रेटरी होतो आणि त्यांच्याने ओळख झाल्यानंतर ते हॉस्पिटल बनवते. ते हॉस्पिटल बांधता मला प्रभाकर सगळ्या नोंदीचा उभा तरीला म्हणून मी ते उभा राहिलो आणि हळूहळू बिल्डिंगचं शिकलो. असं शिकून माझा मार्गस्थ झालो आणि त्याच्यानंतर मला विठ्ठलरावाने पाटकर श्री चंद्रकांत पाटकर नावाच्या डोंबलीचे एका श्रीमंत जमीनदाराची ओळख करून दिली आणि मी डोंबली 1963-64 साली डोंबिवलीला आलो. डोंबिवलीनंतर पाटकरांचं प्रॉपर्टी पाहणं मॅनेजमेंट करणं हे करत असताना मी सुद्धा विचार केला की इथे हे सर्व बंधू आहेत आणि आपण त्याच्यामध्ये जास्त भाग घेतला तर आपल्या आयुष्याचं काय होणार असा विचार केला आणि त्यावेळेला मी त्यावेळेचे डोंबिवलीचे मुख्याधिकारी म्हणून प्लंबिंग लायसन्स घेतलं आणि प्लंबिंग लायसन्स घेऊन प्लंबरचं काम सुरू केलं. वर्ष 6 महिन्यांनी मी हळू बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टचं काम सुरू केलं. थापी घेणं, कडियाचं काम सुरू केलं, स्लॅब भरायचं काम सुरू केलं. हे करत असताना हळूहळू डोंबिवलीत मी एक बिल्डर झालो आणि डोंबिवलीत 1966 सुद्धा मी बिल्डर झाल्यानंतर 1979 सालापर्यंत मी डोंबिवलीत राहत होतो. त्या काळामध्ये डोंबिवली, कल्याण आणि इतरत्र मी बऱ्याच बिल्डिंग बांधल्या आणि त्या बिल्डिंग बांधल्याचे काय धनोत्पन्न झालं तर त्यावेळेचे माझे सहकारी त्यावेळी मी मुंबईला राहायचो त्यावेळी डोंबिवलीत पहिला हॉस्पिटल काढलं डॉक्टर यू प्रभाकर राव. ते त्या कामात कमिशन उभं राहायचे आणि ते उपासना उभं राहायचे. एकदा आम्ही मुंबईला जात असताना एका विद्यार्थ्याचा ऍक्सिडेंट झाला रेल्वे कल्याण. हे पाहिल्यानंतर आम्ही ठरवलं संबंध देशातले दुय्यम स्थान असलेले डोंबिवली हे ते उच्च शिक्षणाची व्यवस्था नाही म्हणून आम्ही डॉक्टर उपासनी डॉक्टर राव आणि मी आम्ही विचार करून आम्ही डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळ 1972 साली स्थापन केलं. आमच्या मंडळ आमचे जे मंडळ स्थापन केलं त्यावेळी आमच्या पुन्हा युनिव्हर्सिटीच्या अंडर डोंबिवलीचे कॉलेज होती. काही कारणामुळे आम्हाला 1900 पर्यंत परमिशन मिळाले नाही. 1900 साली मधल्या काळामध्ये पुन्हा मुंबई आले. 1900 साली जेव्हा पुलोचं सरकार आलं त्यावेळी आम्हाला परमिशन मिळाली, ती सुद्धा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये. कॉलेज सुरू वेळ जवळ आली होती. अशा वेळी डोंबिवलीतल्या एका म्युन्सिपल शाळेमध्ये आम्ही कॉलेज सुरू केलं आणि ते कॉलेज सुरू करताना त्यापूर्वी 1972 साली MIDC मध्ये आम्ही कॉलेजसाठी आणि शाळेसाठी प्लॉट घेऊन ठेवला होता. त्या ठिकाणी आम्ही ताबडतोब खंडेलवाला शेड नावाची एक शेड होती 10,000 स्क्वेअर फीटची, ती घालून कॉलेज सुरू केलं. हे करत असताना आम्ही डोंबिवली हळू पैसे कमवत होतो, थोडा मोठा होतो, माझं घरही बांधलं, माझी बिल्डिंग बांधली आणि हे करायला कष्ट लागतात. माझ्या जीवनात मी सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 पर्यंत काम करणे माझे कष्ट समजले. हे करत असताना मग डोंबिवली कॉलेज स्थापन केलं, पण आम्हाला 19,000 परमिशन मिळालं. आमच्या कॉलेजचं भूमिपूजन गदी माडगुळकरांनी केलं. अध्यक्षस्थानी अजित वाडेकर होते क्रिकेटचे. हे करत असताना मधल्या काळामध्ये मी मुंबईला जात होतो कसल्या कामासाठी. एक दिवस मला मुंबईचे मोठे राजकीय नेते बाळ ठाकरेंच्या घरी गेलो होतो. ते मला, अरे प्रभाकर, तुझं गोरेगावला आपलं हॉटेल होतं ना, तू मुंबईत हॉटेल का काढत नाही? माझ्याकडे जागा आहे, ती जागा बघून हे करा. तर प्रभाकर कुमटेंच्या घरीच आम्ही भेटलो होतो. कुमटे समाज मित्र होते. म्हटलं आम्ही तयार आहे, कुठे जागा, त्यामुळे जागा घेतली आणि जागा घेऊन तिथे मी सिंधुदुर्ग नावाचं
कोकणाच्या सिंधुदुर्गाचं नाव ठेवून सिंधुदुर्ग एअर कंडिशन पहिलं मुंबई शहरातलं हॉटेल स्थापन केलं मालवणी पद्धतीचं. खरं म्हणजे त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं सिंधुदुर्ग नाव ठेवलं नव्हतं, त्या रत्नागिरी जिल्हा होता. असं मी माझ्या हॉटेल नाव सिंधुदुर्ग दिलं आणि लोकांनी मला फार मोठं सहकार्य केलं आणि त्यांच्यातून मी काही पैसे कमवायला लागले. मग परत मला महात्मा गांधीच्या नियमाप्रमाणे आपण खेडेगावाकडे लक्ष दिलं पाहिजे म्हणून आडेली येथे मी अल्युमिनियमची एक फॅक्टरी काढली. तिथे पेस्टाईडचे बॉटल बनवत होते आणि त्या पेस्टाईडच्या बॉटल सबंध जगामध्ये जात होत्या. असा माझा कारखाना 4-5 जोराने चालला होता, कर्ज घेऊन केला होता. पण कोकणाच्या वृत्तीप्रमाणे कोकणाच्या नियमाप्रमाणे लोकांनी कोकण म्हटल्यानंतर सर्व शब्द एका शब्द आडवे तिकडे असतात, त्याप्रमाणे मला ते इंधन स्थापन करून त्रास देऊन ती फॅक्टरी मला 2003 साली बंद करावी लागली. 2002 साली बंद करावं लागलं. हे करताना मला कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालं. असं असून त्या नुकसान मी त्यावेळी कर्ज काढून अमुक करून ते नुकसान भरून कुठल्याही बँकेचा NPR करून घेतला नाही आणि मी चालवलं. हे करत असताना सिंधुदुर्ग हॉटेल जोरात चाललं होतं आणि सिंधुदुर्ग इन द मीन टाइम कॉलेज 1905-6 पासून आमच्या कॉलेजचे अध्यक्ष होते प्रभाकर राव, ते माझ्या संस्थापक सदस्य होते. त्याची तब्येत बरी नसल्याने मी डोंबिवली शहरामध्ये आलो. रोज मुंबईहून मी इथे होतो, शिवाजीपाला जातो, इथे रोज मुंबईला येतो. आमच्या कॉलेजची काय दशा होईल ती पाहण्याचा प्रयत्न केला. 2008 साली मी इथे आलो ते कॉलेजचं फक्त 40,000 स्क्वेअर बांधकाम होतं. मी लक्ष घालून सहकार्याने काही पेंढारकरच्या काही ह्याच्यामुळे देणगीमुळे आम्ही ते कॉलेज मोठं केलं आणि पेंढारकर कॉलेज हे ठाणे जिल्ह्यातील मोठं कॉलेज आहे. आमच्या कॉलेजची एरिया 1,01,000 स्क्वेअर फूट असून त्याचप्रमाणे 1974 साली श्रेष्ठ निवेदन नावाचं इंग्लिश मिडियम स्कूल चालू केलं आणि ते सुद्धा 25,000 स्क्वेअर फूट एरियामध्ये मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत. विद्यार्थी फार भरपूर आहेत. मधल्या काळामध्ये मी ठरवलं शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही काहीतरी करावं. प्रभात हे इंटरनॅशनल स्कूल चालू केलं आणि त्या अजूनपर्यंत हळूहळू चाललेल्या काही कारणामुळे, पण आता ते वेग येईल असं मला वाटतं. कुलकर्णी सांगितलेले विचार बरोबर आहेत. मुलाने विद्वान होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, पण विद्वत्ता ही शासनाने लोकांकडे नोकरी न मिळाल्यानंतर आपण काहीतरी करून आपला देश सुधारला पाहिजे. ज्या देशामध्ये 60 वर्षापर्यंत आमचे पालक आता जे माझा वर्ष 83 वर्ष आहे, 60 वर्षात लोक नोकरीला करतात आणि त्यामुळे काय होतं, जी जन्माला मुलं येतील त्यांना त्यांचा अभ्यासक्रम केल्यानंतर नोकरीची वाट पाहावी लागते. तर त्यामुळे मला असं वाटतं की 50-55 त्यांना जर रिटायरमेंट दिलं तर शासनाला आणि बाकीच्या संस्थांना हुशार यंग कर्मचारी मिळून त्यांची संस्था वाढेल. तिसरी गोष्ट आहे, सध्या जे शेतकऱ्यांचं आंदोलन चाललेलं आहे, जर शेतकरी या देशात नसला तर आपला देश मोठा होणार असं मत आहे. माझ्या वयाच्या 15 वर्षापासून 20 वर्षापर्यंत 14 वर्ष 20 वर्षापर्यंत मक्याची भाकरी खा, वरीच्या तांदळाची भाकरी भात जेव्हा असे देशात परिणाम आले होते. पण ते नंतर काही शरद पवार सारख्या विद्वान लोकांनी शेतकऱ्याचा भाग घेऊन लोकांना शेतकरी प्रधान केलं आणि सध्या जे काय चाललेलं आहे शेती याच्यामुळे पावसाच्या हवामानाच्या कहरामुळे पाऊस पडणं, अधिक पडणं, कमी पडणं, ह्याच्यापूर्वी जे दुष्काळ येतात ते दुष्काळ सुद्धा तेवढेच शासनाने त्या शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. आज काय चाललेलं आहे, एकीकडे श्रीमंत अधिक श्रीमंत होत चालले, भयंकर श्रीमंत होत चालले आणि त्याच वेळी गरीब अगदीच गरीब होत चालले. स्वातंत्र्याची जी परिस्थिती होती ती परिस्थितीपेक्षा सुद्धा चांगली परिस्थिती निर्माण न होता हळूहळू आपण अगदी वाईट परिस्थितीकडे प्रदान करत आहोत. आज जी मुलं क्रिमिनल गोष्टी करतात, काय करतात, गुंडगिरी करतात आणि काय करतात, वेगवेगळे धंदे करतात, वाईट धंदे करतात, ह्याचं कारण मला वाटतं शासन आहे, शासन करते आहेत आणि पालक आहेत. जर त्यांना आपण योग्य मार्गदर्शन दिलं नाही तर आज नवीन नवीन ज्या सुखसोयी मिळतात, टेलिफोन, अमुक तमुक टॅब, अमुक तमुक, ही प्रत्येकाची चांगली वस्तू घेण्याची इच्छा असते, त्यामुळे मला तिकडे जातात. मग ते करत असताना पैसा कुठून आणायचा ही त्यांची मनात चिंता असते, मग ते वाम मार्गाला लागतात. आज आपल्या देशामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्वी जेवढे लोक जेलमध्ये होते त्याच्या 5 पट लोक आता देशामध्ये जेलमध्ये आहेत, तुरुंगात आहेत. आणि त्या दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये मोर दॅन 65% यंग मुलं जेलमध्ये आहेत.
हे जर आपल्याला बाजूला करायचं असेल, देश पुढे करायचं असेल, खरोखर जे कोण शासन असेल, शासन येत असतं, जात असतं, परत येत असतं, पण सर्वांनी एक भूमिका, आपला देश महान असं म्हणून चालणार नाही, आपल्या देशातील नागरिक महान करण्याचा प्रयत्न करावा अशी कळकळीची विनंती करून माझं न लांबणारं भाषण मी ताबडतोब संपवतो. नमस्कार. धन्यवाद सर. सरांनी आपल्याला जीवनातील समृद्ध करणारे अनुभव आपल्या सर्वांसमोर मांडले. या कार्यक्रमात सहभागी असणारे विद्यार्थी 18 ते 21 या वयोगटातील आहेत. त्यांना या अनुभवाचा भावी आयुष्यात फायदा होईल असा मला विश्वास वाटतो सर. तसेच त्यांना बरेच वाईट अनुभव सुद्धा आले, त्यातून त्यांनी अतिशय जिद्दीने मार्ग काढून आपल्या यशाकडचा लढा चालूच ठेवला. सर, तुमच्या या जीवन प्रवासातून आम्हा सर्वच विद्यार्थ्यांना एक नवीन स्फूर्ती मिळाली आहे. तुमच्या या मार्गदर्शनाचा नक्की आम्हाला उपयोग होईल. धन्यवाद सर. आजच्या या कार्यक्रमातील उद्घाटनाच्या आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमासाठी लाभलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानण्यासाठी मी श्रुती सामंत, उपप्राचार्य के.व्ही. पेंढारकर ज्युनियर कॉलेज यांना विनंती करते. धन्यवाद अनुष्का. आदरणीय मुख्य अतिथी, उपस्थित मान्यवर, शिक्षक व प्रिय मित्र, विजयालक्ष्मी एक्सपो 2021च्या निमित्ताने मला आपणा सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी मुंबई विद्यापीठाचे विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय व डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाच्या के.व्ही. पेंढारकर महाविद्यालयाचे आभार मानते. आज विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय आणि डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाच्या के.व्ही. पेंढारकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विजयालक्ष्मी एक्सपो 2021चे आयोजन केले आहे. याद्वारे उद्योजकता, नाविन्यपूर्ण विचार, करिअर यावर माहितीपर भाषणे उपलब्ध करून दिल्याबद्दल दोन्ही महाविद्यालय व मंडळाचे मी आभार मानते. विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालयाच्या व डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाच्या के.व्ही. पेंढारकर महाविद्यालयाच्या वतीने मी आजचे प्रमुख पाहुणे व वक्ते डॉक्टर समीर कुलकर्णी सर, संचालक इनोव्हेशन इन्क्युबेशन अँड लिंकेज मुंबई विद्यापीठ यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून गरज ही शोधाची जननी आहे या उक्तीप्रमाणेच नाविन्यपूर्ण विचारांना जन्मास घालून E³ म्हणजेच एनर्जी घनतेच्या प्रमाणात किंबहुना त्यापेक्षाही जास्त प्रमाणात वाढवण्याच्या दृष्टीने उत्कृष्ट मार्गदर्शन केले. विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालयाचे मानद मार्गनिर्देशक डॉक्टर विनायक दळवी सर यांचे मी आभार मानते. आपले मोलाचे मार्गदर्शन आम्हास नेहमीच मिळत असते आणि आम्हाला प्रोत्साहन देत असते. डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री प्रभाकर देसाई सर यांचे अमूल्य मार्गदर्शन लाभले. नाविन्यपूर्ण गोष्टी करण्यासाठी सरांचा नेहमीच आम्हा सर्वांना भक्कम पाठिंबा मिळत असतो आणि ह्या प्रसंगी मी त्यांचे मनापासून आभार मानते. या कार्यक्रमाच्या सर्व आयोजक सदस्यांचे मी आभार मानते. तांत्रिक सहाय्यकाची जबाबदारी सांभाळणारी विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालयाचे प्राध्यापक निनाद दाणी सर, के.व्ही. पेंढारकर महाविद्यालयाचे ताहिर पटेल तांत्रिक सहाय्यक यांचे मी आभार मानते. डिजिटल कम्युनिकेटर म्हणून झूम मीटिंग आणि यूट्यूबचेही मी आभार मानते. येथे उपस्थित असलेल्या सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांचे मी आभार मानते. अनुभवी वक्त्यांकडून नाविन्यपूर्ण विचार व उद्योजकते संबंधी पुढील मार्गदर्शन घेण्यासाठी यूट्यूबला कनेक्ट रहा. धन्यवाद. उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर आता आपण इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना त्यांना भविष्यात ज्या संधी उपलब्ध होणार आहेत त्या संदर्भात मार्गदर्शन करणार आहोत. आज आपल्याला करिअर आणि मी या विषयावर बाळासाहेब कचबे सर मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचा परिचय करून देण्याची विनंती मी चेतन हेमंत सर, सहाय्यक प्राध्यापक विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय यांना करते. धन्यवाद अनुष्का. एम आय ऑडिबल? येस. धन्यवाद अनुष्का. सर्वप्रथम मला इथे आपल्या आजच्या पाहुण्यांची ओळख करून देण्याची संधी दिली त्यासाठी मी आयोजकांचे धन्यवाद.
आणि आज आपल्या महाविद्यालयामध्ये विजयालक्ष्मी एक्सपो 2021 हा कार्यक्रम साजरा होत आहे. आणि या कार्यक्रमाचा मुख्य भाग म्हणजे आपण 12वीच्या विद्यार्थ्यांना करीत असलेले करिअर मार्गदर्शन. आणि या करिअर मार्गदर्शनामधील करिअर आणि मी या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ते आजचे आपले प्रमुख वक्ते, ज्यांचं नाव आहे बाळासाहेब मारोतराव कछवे. सरांची ओळख करून द्यायची म्हणजे सर ब्रेन गुरु या नावाने सुप्रसिद्ध आहेत. आणि सरांचं शिक्षण क्षेत्रात देखील खूप मोलाचं काम आहे. सरांनी गोरगरीब मुलांसाठी कमी शुल्कात दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी कछवे गुरुकुल स्कूल सारख्या संस्थेची स्थापना केली. तसेच मेंदूची व्यायामशाळा या अशा प्रोजेक्टचे संशोधक जनक म्हणून सर ओळखले जातात. इयत्ता पहिलीच्या मुलांकडून 172 पर्यंतचे पाढे सरांनी पहिलीच्या मुलांना शिकवले आणि त्यांच्याकडून ते पाठांतर करून घेतलेले आहे त्यांच्या पद्धतीने. तसेच आणि या प्रोजेक्टसाठी सरांनी राज्य शासनाला देखील दखल घेण्यास भाग पाडले आहे. तसेच मराठवाड्यातील सर्वात जुनी निजामकालीन 1902 सालची जी जिल्हा परिषद मल्टीपर्पज स्कूल आहे या स्कूलचे सर मुख्याध्यापक म्हणून सरांनी काम पाहिलं आहे. आणि तसेच या संस्थेमध्ये काम करताना सरांनी जॅपनीज कायझेन तंत्रज्ञानाचे वापर करून 100 दिवसात या संस्थेचा कायापालट करून दाखवला आहे आणि शाळेला पुनर्जीवित करून ISO 2008 नामांकनापर्यंत पोहोचवले आहे. तसेच दैनिक सकाळ, लोकमत, महाराष्ट्र टाइम्स मध्ये सुद्धा मेंदू आणि शिक्षण या विषयावरती 50 पेक्षा अधिक लेख सरांचे सादर झालेले आहेत. तसेच महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गोवा आणि दिल्ली राज्यातील अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये सर HRD म्हणून तज्ज्ञ म्हणून मार्गदर्शन करतात. तसेच मुंबई विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, मराठवाडा रामानंद तीर्थ विद्यापीठ यांसारख्या संस्थांमध्ये यांसारख्या विद्यापीठांमध्ये सर व्याख्याते म्हणून सुद्धा काम पाहतात. सरांची ओळख करून द्यायची म्हणजे आपल्याला एवढी वेळ फार कमीशी पडेल, तर मी तुमचा जास्त वेळ न घेता मी आजचे प्रमुख वक्ते बाळासाहेब मारोतराव कछवे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या या सर्व विद्यार्थ्यांना करिअरसाठी मार्गदर्शन करावे. कछवे सर. दानी सर, कछवे सरांवरती कॅमेरा घ्यावा. हा सर, कछवे सर आता अजून जॉईन नाहीयेत. एक 5 मिनिटांमध्ये ते जॉईन होतील असं आता मला समजलं. सरांना लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. शेखर रेडी असेल तर यू कॅन टॉक अबाउट दळवी कॉलेज मीनवाईल. ओके सर. हा शेखर सर बोला. नमस्कार. मुंबई विद्यापीठाचे घटक विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय आणि डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे KV पेंढारकर महाविद्यालय आयोजित विजयालक्ष्मी एक्सपो 2021 या करिअर फेअर कार्यक्रमासाठी आभासी पद्धतीनं उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रांचे मी सर्वप्रथम स्वागत करतो. तर या नाविन्यपूर्ण उपक्रमाची सुरुवात दळवी महाविद्यालयाचे मानद मार्गनिर्देशक विनायकजी दळवी सर यांच्या संकल्पनेतून झाली. ई क्यूब म्हणजे एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट आणि एंटरप्रेन्योरशिप. या ई क्यूबच्या माध्यमातून युवकांमध्ये
जी घन ऊर्जा निर्माण होईल, त्या ऊर्जा निर्माण होते, त्या निर्माण झालेल्या ऊर्जेचा वापर त्यांना लक्ष्मी प्राप्तीसाठीचा जो राज्यमार्ग त्या ठिकाणी उपलब्ध होईल. तर हा राजमार्ग त्या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी देण्यासाठी या आपल्या दळवी कॉलेजमध्ये जे काही उपक्रम आहेत किंवा जे काही कोर्सेस आहेत त्याच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी सहजगुप्त्या किंवा सहजरित्या मिळवू शकतात. तर सर्वप्रथम मी या विद्यार्थी मित्रांना आपल्या या दळवी कॉलेजबद्दल थोडक्यात माहिती देतो. तर मुंबई विद्यापीठाचे घटक विजयलक्ष्मी विश्वनाथ दळवी कॉलेज, ज्याला राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान आणि महाराष्ट्र शासन अनुदानित आदर्श महाविद्यालय म्हणून ओळखलं जातं. तर भविष्यामध्ये या महाविद्यालयाची जी प्रतिकृती आहे ती तुम्हाला या इमेजेस मध्ये तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने ही भव्य दिव्य या विद्यामंदिराची या ठिकाणी तळेरे या गावामध्ये स्थापना केली जाणार आहे किंवा त्याच्या पद्धतीनं त्याचे जे वर्क आहे ते इन प्रोग्रेस मध्ये आहे. तर या महाविद्यालयाची काही ठळक वैशिष्ट्ये आहेत. त्या वैशिष्ट्यांमध्ये सर्वप्रथम आपलं जे कॉलेज आहे हे दळवी महाविद्यालय पूर्णपणे मुंबई विद्यापीठामार्फत चालवली जाते. इट इज अ कंडक्टेड कॉलेज ऑफ युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई. त्यानंतर राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान आणि महाराष्ट्र शासन अनुदानित आदर्श महाविद्यालय म्हणून याची ओळख या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यानंतर ग्रामीण आणि डोंगरी भागातील विद्यार्थ्यांना नाममात्र फी मध्ये उच्च शिक्षण घेता यावे यासाठी या महाविद्यालयाची स्थापना या ठिकाणी या ग्रामीण भागामध्ये करण्यात आलेली आहे. आणि येत्या काही कालावधीमध्येच, जसं की आता आपण महाविद्यालयाची जी ब्लू प्रिंट त्या ठिकाणी पाहिलेली आहे, तर अशा पद्धतीनं त्याची भव्य दिव्य इमारत वास्तू आपणास येत्या काही काळामध्ये पाहावयास मिळेल. त्याचबरोबर इतर ठळक वैशिष्ट्यांमध्ये महाविद्यालयाची एकनिष्ठ आणि विद्यार्थी प्रिय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी ही या महाविद्यालयाची एक विशेष ओळख या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर विशेष बाब म्हणजे इतर व्यावसायिक शिक्षण किंवा इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांबरोबरच पत्रकारिता, ज्याला आपण बॅचलर इन मास मीडिया, हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फक्त एकमेव आपल्या या दळवी कॉलेजमध्ये हा अभ्यासक्रम या ठिकाणी शिकविला जातो. आणि जसं की तुम्ही आजच्या या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत, स्टुडंट प्रोग्रेशन थ्रू EQ, ज्याला आपण एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट आणि एंटरप्रेन्योरशिप यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा व त्यांना लक्ष्मी प्राप्तीचा राजमार्ग उपलब्ध व्हावा यासाठी अशा पद्धतीचे नाविन्य पद्धतीचे उपक्रम दळवी सरांच्या संकल्पनेतून उदयास आलेले आहेत. त्याचे सुद्धा काही छायाचित्र किंवा त्या उपक्रमांबद्दल आपण पुढील स्लाइड्स मध्ये त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बांधिलकी निर्माण व्हावी यासाठी शिक्षण क्षेत्राबाहेरील बहुआयामी नाविन्यपूर्ण उपक्रम महाविद्यालयाच्या मार्फत राबविले जातात. तर ही काही ठराविक वैशिष्ट्ये आपल्या महाविद्यालयाबद्दल आहेत. यानंतर महाविद्यालयामध्ये चालणारे अकॅडमिक्स जे काही कोर्सेस आहेत त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर अवेलेबल प्रोफेशनल कोर्सेसमध्ये सर्वप्रथम बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीज, ज्याला आपण BMS म्हणतो. त्याचबरोबर बॅचलर ऑफ सायन्स इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी BSCIT, बॅचलर ऑफ कॉमर्स इन अकाउंटिंग अँड फायनान्स BAF, बॅचलर ऑफ कॉमर्स इन बँकिंग अँड इन्शुरन्स BBI, बॅचलर ऑफ मास मीडिया, बॅचलर ऑफ आर्ट्स आणि बॅचलर ऑफ कॉमर्स. तर अशा पद्धतीनं महाविद्यालयामध्ये टोटल 7 कोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये 5 प्रोफेशनल कोर्सेस आहेत आणि 2 ट्रॅडिशनल कोर्सेस त्या ठिकाणी महाविद्यालयामध्ये शिकविले जातात. तर सर्वप्रथम आपण जर बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीज या अभ्यासक्रमाचा जर विचार केला तर मोस्टली काय होतं की सर्व महाविद्यालयांमध्ये किंवा युनिव्हर्सिटीजमध्ये वर्ल्ड वाईड
तर हा अभ्यासक्रम त्या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट शिकवला जातो किंवा प्रोग्राम त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. आणि याच्यातील 80% सिलेबस हा तुमच्या MBA मध्ये सुद्धा कव्हर होतो. ज्या विद्यार्थ्यांना बिझनेस मॅनेजमेंट स्किल किंवा एखाद्या इंडस्ट्रीमध्ये कशा पद्धतीनं कामकाज चालतं किंवा कशा पद्धतीनं इंटरनल आणि एक्सटर्नल इन्व्हायरमेंट जे आपले इंटरनॅशनल बिझनेस वगैरे आहे, तर त्याच्यामध्ये जे इन्व्हायरमेंट आहेत त्याच्यामधील अभ्यासक्रम त्यांना जाणून घ्यायचा असेल आणि एखादा सक्सेसफुल एखाद्या विद्यार्थी मित्राला या एखादा एंटरप्रेन्युअर बिझनेसमॅन बनायचं असेल, लीडर बनायचं असेल, तर त्यासाठी या बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीजच्या माध्यमातून तुम्ही ते ज्ञान संपादन करू शकता. तर या कोर्सेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला डिफरंट करिअर चॉईसेस आहेत. एक म्हणजे तुम्ही मार्केटिंगमध्ये विपणन तज्ज्ञ होऊ शकता. त्याचबरोबर फायनान्समध्ये तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. त्याचबरोबर ह्युमन रिसोर्स, जी व्यक्ती कामगारांना हायर केलं जातं किंवा ज्यांच्या माध्यमातून जी काही कंपनीची एक दुवा म्हणून काम करत असते HR कामगारांमध्ये आणि मॅनेजमेंटमध्ये, तर त्या सॉफ्ट स्किल तुमच्या अंगी येण्यासाठी हा कोर्सचा या ठिकाणी वापर केला जातो. किंवा इव्हाना तुम्ही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या माध्यमातून सुद्धा तुम्ही MBA करू शकता. तर आपल्या दळवी महाविद्यालयामध्ये मार्केटिंग या स्पेशलायझेशन मधून BMS ही डिग्री त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. जर विद्यार्थी मित्रांना फायनान्स या स्पेशलायझेशन मधून जर त्यांना करिअर करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला BAF हा कोर्स त्या ठिकाणी उपलब्ध केला गेलेला आहे. तर यानंतर दुसरा भाग आपण पाहणार आहोत, तो म्हणजे बॅचलर ऑफ सायन्स इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. आता या बदलत्या युगामध्ये किंवा या धावत्या जगामध्ये जर आपण पाहिलं तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या बेसिसवरती आता आपल्या सर्वांकडे लॅपटॉप असतो, तुमच्याकडे मोबाईल आहेत, इतर विविध नानाविध आपल्याकडे डिव्हायसेस असतात. तर त्याचं सॉफ्टवेअर कशा पद्धतीने बनवलं जातं, त्याच्या लँग्वेजेस, प्रोग्रामिंग लँग्वेजेस आहेत, जावा आहे किंवा इतर या गोष्टी आपण एका देशातून दुसऱ्या देशामध्ये असणाऱ्या व्यक्तीशी आपण संवाद साधू शकतो. तर हा संवाद साधण्यासाठी आपल्याला एक कोडिंग लँग्वेज वगैरे दिली जाते, ज्याला एन्कोडिंग आणि डिकोडिंग केलं जातं. म्हणजे एखादा मेसेज जर आपण पाठवला तर तो आपण इनकोड करतो आणि जो कोणी रिसिव्हर असतो त्याला तो डिकोड करून पुन्हा तो मेसेज फीडबॅक देऊ शकतो. तर या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही IT या सेक्टरमध्ये आपलं करिअर बनवू शकता. तुम्हाला त्यासाठी जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत. एक म्हणजे सिस्टीम अनालिसिस म्हणून तुम्ही जॉब करू शकता, डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून जॉब करू शकता, वेब प्रोग्रामर म्हणून तुम्ही जॉब करू शकता, ऍप्लिकेशन प्रोग्रामर म्हणून त्या ठिकाणी जॉब करू शकता, किंवा वेब डिझायनर किंवा BPO म्हणजे ज्याला बिझनेस प्रोसेस आउटसोर्सिंग, ज्याला कॉल सेंटर असं म्हटलं जातं. तुम्ही जर मेट्रोपॉलिटन सिटीज मध्ये जर गेला, पुणे, मुंबई, बँगलोर, दिल्ली, तर यासारख्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला या कॉल सेंटरमध्ये तुम्ही त्या ठिकाणी जॉब मिळवू शकता. किंवा समजा एखाद्या विद्यार्थी मित्राला हायर स्टडीजला जर जायचं असेल तर त्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन जसं की MSc मास्टर इन सायन्स इन IT इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, मास्टर इन कॉम्प्युटर ऍप्लिकेशन आहे, किंवा तुम्ही MBA करू शकता IT मध्ये, किंवा इव्हन तुम्ही अब्रॉडला MS किंवा MBA करू शकता. तर जे विद्यार्थी मित्र सायन्स 12वी सायन्स ज्यांनी क्लिअर केलेलं आहे आणि विथ मॅथमॅटिक्स सब्जेक्ट आणि ज्यांना 45% अबो मार्क्स आहेत किंवा 45% मार्क आहेत, ती विद्यार्थी बॅचलर ऑफ सायन्स इन टेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या कोर्सला, या डिग्री प्रोग्रामला त्या ठिकाणी ऍडमिशन घेऊ शकतात. ओके. त्यानंतर बॅचलर ऑफ कॉमर्स इन अकाउंटिंग अँड फायनान्स. आता बॅचलर ऑफ कॉमर्स इन अकाउंटिंग फायनान्स याच्यामध्ये काय आहे, तर इट इज अ कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी इन थेअरी अँड ऍप्लिकेशन इन फायनान्स अँड अकाउंटिंग. ज्या विद्यार्थ्यांना फायनान्स आणि अकाउंटिंग याच्यामध्ये ज्या विद्यार्थी मित्रांना करिअर करायचं आहे, किंवा आता आपल्या ब्रांचेस आहेत अकाउंटिंगच्या, जसं की कॉस्ट अकाउंटिंग आहे, आपलं फायनान्शियल अकाउंटिंग आहे, मॅनेजमेंट अकाउंटिंग आहे. तर हे जे काही फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहेत किंवा मार्केट आहे, तर या संदर्भाचा स्टडीचा अभ्यास करण्यासाठी आता बरेचसे जे काही कॉमर्स बॅकग्राऊंडचे जे विद्यार्थी आहेत त्यांना चार्टर्ड अकाउंटंट व्हायचं असतं, कुणाला CMA म्हणजे कॉस्ट आणि मॅनेजमेंट अकाउंटंट व्हायचं असतं, तर काही विद्यार्थी मित्रांना कंपनी सेक्रेटरी व्हायचं असतं. तर तुम्ही जर BAF ला जर तुम्ही त्या ठिकाणी ऍडमिशन घेतला
तर त्याच्यातील 50% सिलेबस हा तुम्ही जर आपल्या मुंबई विद्यापीठाचा जर सिलेबस या प्रोफेशनल प्रोग्राम्स किंवा कोर्सेस जे आहेत जे काही CA म्हणा किंवा CMA म्हणा किंवा CS आहे, तर त्याच्याशी 50 ते 60% सिलेबस हा त्या ठिकाणी मिळता जुळता आहे. तुम्हाला तो तुमच्या ज्या काही ज्याला आपण टफ एक्झाम म्हणून आपण त्या ठिकाणी आपला एक कल आहे पाहण्याचा, तर त्या तुम्हाला एकदम इझी वाटू लागतील. आणि या प्रोफेशनल कोर्सेस मधून तुम्हाला तुम्ही मोठमोठ्या MNCs कंपनीमध्ये काय करू शकता, ऍज अ सिनियर अकाउंटंट, CFO म्हणजे चीफ फायनान्शियल ऑफिसर म्हणून काम करू शकता किंवा सेम एम्प्लॉयमेंट करू शकता. जसं की तुम्ही आता पाहता की ऑडिटर असतात कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये, ज्या म्हणजे व्यक्ती असतात त्या ऑडिटर म्हणून काम करत असतात, किंवा एखादी व्यक्ती सेल्फ एम्प्लॉयमेंटच्या माध्यमातून टॅक्स कन्सल्टंट होऊ शकते. ओके, तर या BAP या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही टॅक्सेशन, कॉस्ट अकाउंटिंग, फायनान्शियल अकाउंटिंग, बुक किपिंग, त्याचबरोबर फायनान्शियल अनालिस्ट अशा विविध पद्धतीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही आपलं करिअर करू शकता. किंवा इव्हन बजेट अनालिसिस, बघा आपलं बजेट आता या ठिकाणी आज सादर होणार आहे, तर ते बजेट कशा पद्धतीनं बनवलं जातं, त्याच्यामधून कोणकोणत्या गोष्टी कन्सिडर केल्या जातात. इन्व्हेस्टमेंट, एखाद्या व्यक्तींकडे जास्त पैसा असतो पण त्यांना त्या गोष्टी समजत नाहीत की कोणत्या शेअर्समध्ये पैसे गुंतवले पाहिजेत किंवा कोणत्या ठिकाणी त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली गेली पाहिजे. तर या कोर्सेसच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट डिसिजन एखाद्या व्यक्तीला देऊ शकता आणि त्या संदर्भाचं नॉलेज, त्यामध्ये टॅक्सेशन म्हणा किंवा ऑडिटिंग म्हणा किंवा बिझनेसचे जे काही लॉ असतात, म्हणजे जसं की मिनिमम वेजेस ऍक्ट, फॅक्टरी ऍक्ट, लेबर लॉ, अशा विविध पद्धतीचे लॉज, त्याचबरोबर इकॉनॉमिक्स ज्यामध्ये मायक्रो आणि मॅक्रो इकॉनॉमिक्स, बिझनेस कम्युनिकेशन यासारखी विविध पद्धतीचे नॉलेज हे या कोर्समधून तुम्हाला मिळू शकतं. तुम्ही स्वावलंबी होऊ शकता. यानंतर आपण पाहणार आहोत तो नेक्स्ट प्रोफेशनल कोर्स म्हणजे बॅचलर ऑफ कॉमर्स इन बँकिंग अँड इन्शुरन्स. तर मोस्ट ऑफ द काय होतं की विद्यार्थ्यांना बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करावं असं वाटतं किंवा इन्शुरन्स सेक्टरमध्ये. मोस्टली जास्त करून आपण बँकिंग क्षेत्राचाच काय करतो, विचार करत असतो. तर BBI, बॅचलर ऑफ कॉमर्स इन बँकिंग अँड इन्शुरन्स, इट इज अ प्रॉस्पेक्टिव्ह सेक्टर टू इस्टॅब्लिश युअर करिअर. म्हणजे तुम्हाला एक याच्यामध्ये चांगलं करिअर करण्यासाठी हा कोर्स या ठिकाणी कमी नाममात्र फी मध्ये उपलब्ध केलेला आहे. This course will provide the student a greater in-depth knowledge of different aspects of banking, insurance, and other financial services, and through understanding of the practical application of the theory. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट जे आहेत किंवा IRDA च्या माध्यमातून जे काही इन्शुरन्स, आता इन्शुरन्स सुद्धा काळाची गरज बनलेली आहे. ओके, प्रत्येक व्यक्ती काय करत असते, जोखीम स्वीकारून आपल्या जीविताची म्हणा किंवा आपल्या मालमत्तेसाठी विमा उतरवत असते. तर याचाच नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम याच्या माध्यमातून तुम्ही शिकवू शकता. आणि त्या प्रत्येक सेक्टरमध्ये काय करू शकता, तुम्ही बँकिंग सेक्टरमध्ये ऍज अ PO म्हणून काम करू शकता, क्लर्क म्हणून काम करू शकता, असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करू शकता. आणि दिवसागणिक काय होतं की बँकिंग क्षेत्रामध्ये विस्तार होत चाललेला आहे. आता जर तुम्ही गव्हर्नमेंट बँक जर या कम्पेअर केला तर त्याच्याबरोबरच प्रायव्हेट बँक्स ज्या आहेत, मायक्रो फायनान्स असतील, लार्ज फायनान्स असतील, जसं की ICICI, HDFC, नवीन आता 3 बँक्स आपल्याला आलेल्या आहेत, EU स्मॉल फायनान्स आहे, बंधन बँक आहे. तर अशा विविध पद्धतीच्या बँकिंग इन्स्टिट्यूशन्स किंवा ऑर्गनायझेशन नावारूपाला येत आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही इझिली या ठिकाणी BBI कम्प्लीट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी काय होऊ शकतो, जॉब मिळू शकतो. आणि या करिअर फेअर आज आपण विजयलक्ष्मी एक्सपोच्या माध्यमातून सायमल्टेनियसली प्लेसमेंट विद्यार्थ्यांसाठी आज आपल्या महाविद्यालयामध्ये ICICI बँक विद्यार्थ्यांना त्याच्या माध्यमातून सुद्धा जॉब मिळालेले आहेत. तर तुम्ही BBI जर केलात तर त्या ठिकाणी तुम्हाला इन्शुरन्स सेक्टरमध्ये किंवा बँकिंग सेक्टरमध्ये तुम्ही काय करू शकता, करिअर करू शकता. यानंतर नेक्स्ट जर आपल्याला BCom म्हणजे बॅचलर ऑफ अकाउंटिंग अँड फायनान्स, बॅचलर ऑफ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि प्लेन BCom याच्यामध्ये काय काय कोणकोणत्या पद्धतीचे जॉब्स तुम्ही करू शकता. तर एक म्हणजे ऑडिटर, ज्याला आपण हिशोब तपासणी असं म्हणतो, किंवा सर्टिफाईड पब्लिक अकाउंटंट, ऍक्च्युरीज म्हणजे इन्शुरन्स कंपनीमधील सर्वात मोठी पोस्ट, ज्याला संख्याशास्त्रज्ञ असं म्हटलं जातं. थोडक्यात काय होतं की समजा आता टायटॅनिक जहाज हे आपलं म्हणजे तुम्ही आता पिक्चर बघितला असेल, तर टायटॅनिक जहाज समजा त्यामध्ये बुडालं तर त्याचा किती रुपयांचा त्यामध्ये क्लेम केला गेला पाहिजे किंवा रिएम्बर्समेंट केली गेली पाहिजे, ती जी अमाऊंट असते ती करोड रुपयामध्ये असते. तर त्याचं संख्याशास्त्रज्ञ करण्याचं काम हे ऍक्च्युरीज करत असतो.
त्याचबरोबर फायनान्स मॅनेजर, मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये कॅश फ्लो, डिस्काउंटेड कॅश फ्लो रेशो म्हणजे बनवण्याचं काम म्हणा, किंवा त्या पद्धतीचे फायनान्शियल डिसिजन घेण्याचं काम हे त्या फायनान्स मॅनेजरच्या माध्यमातून केलं जातं. बजेट अनालिस्ट, फायनान्शियल अनालिस्ट, ह्युमन रिसोर्स मॅनेजर, इन्व्हेस्टमेंट अनालिस्ट, चार्टर्ड मॅनेजमेंट अकाउंटंट. आता मॅनेजमेंट अकाउंटिंग ही एक वेगळी ब्रांच आहे. ओके, कॉस्ट अकाउंटिंग मधून आपण काय करतो की एखाद्या पर्टिक्युलर प्रोडक्टची कॉस्ट, उत्पादनाचा खर्च त्या ठिकाणी काढला जातो. फायनान्शियल अकाउंटिंगच्या माध्यमातून आपण काय करतो तर एखाद्या कंपनीचा फायनान्शियल परफॉर्मन्स, त्याच्यामधून ट्रू आणि फेअर व्ह्यूज आपण पडताळून पाहत असतो. त्या कंपनीचा परफॉर्मन्स, त्या प्रॉफिट मेकिंग आहे की लॉस मेकिंग आहे ही त्या ठिकाणी फाइंड आउट केलं जातं. तर चार्टर्ड मॅनेजमेंट अकाउंटंट, आतापर्यंत आपण काय केलं होतं की चार्टर्ड अकाउंटंट, कॉस्ट अकाउंटंट या गोष्टी ऐकल्या होत्या. पण चार्टर्ड मॅनेजमेंट अकाउंटंट म्हणजे काय होतं की कंपनीच्या एखाद्या प्रोडक्शन करायचं असेल तर त्याच्यासाठी डिसिजन मेकिंगची गरज असते. तर या मॅनेजमेंट अकाउंटंटच्या माध्यमातून आपण काय करत असतो, प्री एस्टिमेटेड काही स्टेटमेंट बनवले जातात. तर त्याचा सुद्धा अभ्यासक्रम तुम्ही बॅप मध्ये म्हणा किंवा बीबीआय या कोर्समध्ये म्हणा, किंवा आपला हा जो ट्रॅडिशनल कोर्स आहे बीकॉम, त्याच्यामध्ये तुम्ही त्याचा अभ्यासक्रम पाहू शकता. किंवा चीफ फायनान्शियल ऑफिसर्स, कॉस्ट एस्टिमेटर्स, किंवा तुम्ही जर टीचिंग फील्ड्समध्ये येऊ शकता ॲज अ टीचर, लेक्चरर म्हणून, किंवा बुक किपर्स असतात, बुक रीडर्स असतात. एंटरप्रेन्योरशिप, जर विद्यार्थ्यांना उद्योजकतेमध्ये जर त्यांना रस असेल तर त्यामध्ये ते ओन बिझनेस चालू करू शकतात. किंवा बिझनेस कन्सल्टंट, एखादा जर व्यवसाय लॉस मध्ये असेल तर त्या कोणकोणत्या गोष्टीमध्ये त्यांनी कोणती स्ट्रॅटेजी वापरली पाहिजे, कोणत्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, त्यांना मर्जर करणे, ॲक्विजिशन करणे, अमलगमेशन करणे योग्य आहे का, अशा पद्धतीची कन्सल्टन्सीचा व्यवसाय त्या ठिकाणी या कोर्सेसच्या माध्यमातून तुम्ही याचं इन डेप्थ नॉलेज घेऊन तुम्ही त्या ठिकाणी आपलं करिअर करू शकता. त्यानंतर मार्केटिंग मॅनेजर म्हणा किंवा पर्सनल फायनान्शियल ऍडवायझरी असेल किंवा स्टॉक ब्रोकर्स असेल, अशा फील्डमध्ये तुम्ही करू शकता. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आपलं जे दळवी कॉलेज आहे त्यामध्ये एकमेव कोर्स आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहे, तो म्हणजे मास मीडिया, ज्याला आपण पत्रकारिता म्हणतो. आता पत्रकारितेमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. त्यामध्ये एक इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया. तर आपण प्रिंट मीडियाचा विचार केला तर जी आपली वृत्तपत्र म्हणजे न्यूजपेपर असतात त्याच्या माध्यमातून आपल्याला दुनियाभरातील जी काही माहिती असेल, न्यूज असतील, ते आपण वाचू शकतो, समजून घेऊ शकतो. इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे टीव्ही मध्ये जे आपले एबीपी माझा म्हणा किंवा झी न्यूज आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही करिअर करू शकता. आणि मास मीडिया हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त आपल्या दळवी महाविद्यालयामध्ये हा एकमेव कोर्स नाममात्र फी मध्ये त्या ठिकाणी उपलब्ध असून जास्तीत जास्त कोणत्याही डिसिप्लिनचा विद्यार्थी म्हणजे सायन्समध्ये असेल, आर्ट्समध्ये असेल किंवा कॉमर्समध्ये असेल या प्रोग्रामला ऍडमिशन घेऊ शकतो आणि आपलं करिअर त्यामध्ये या मास मीडियाच्या फील्डमध्ये आपलं करिअर करू शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे तो म्हणजे आपला ट्रॅडिशनल कोर्स बॅचलर ऑफ आर्ट्स. आता बॅचलर ऑफ आर्ट्स मध्ये आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये, जॉग्राफीमध्ये, त्याचबरोबर पॉलिटिकल सायन्स, हिस्ट्री अशा विविध याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, करिअर करू शकता. बॅचलर ऑफ आर्ट्स जर तुम्ही करत असाल तर त्याच्या माध्यमातून तुम्ही युपीएससी, एमपीएससी किंवा इंडियन इकॉनॉमिकल सर्व्हिस म्हणा यासारख्या विविध एक्झाम्स त्या ठिकाणी तुम्ही क्लिअर करू शकता किंवा तुम्हाला त्या ठिकाणी मदत होऊ शकते. त्याचबरोबर मोठमोठ्या याच्यामध्ये काय असतात की पब्लिक रिलेशन ऑफिसर म्हणजे ज्याला आपण जनसंपर्क अधिकारी असं सुद्धा म्हणतो, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला काय आहे की करिअरच्या वाटा निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर बॅचलर ऑफ कॉमर्स, ओके, बॅचलर ऑफ कॉमर्स जे विद्यार्थी मोस्ट ऑफ द म्हणजे काय होतात की करिअर म्हणजे बीकॉम निवडतात, त्याच्यामधून तुम्ही अकाउंट म्हणा, फायनान्स, बँकिंग, इन्शुरन्स किंवा तुम्हाला जर चार्टर्ड अकाउंटन्सी व्हायचं असेल किंवा कॉस्ट अकाउंटंट या कोर्सला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर सुद्धा काय होतं की याचा जो अभ्यासक्रम आहे तो थोडासा त्यामध्ये मिळता जुळता असल्यामुळे तुम्हाला काय होऊ शकतं, ह्याच्यामधून तुम्हाला त्या नवीन करिअरच्या वाटा त्या ठिकाणी मिळू शकतात. तर आपल्या महाविद्यालयाचा जर लास्ट 3 इयर्सचा अकॅडमिक रिझल्ट जर आपण पाहिला तर 2017-18 ते 19-20 म्हणजे गेल्या शैक्षणिक वर्षापर्यंत आपला रिझल्ट जो आहे तो 100% आहे. त्यानंतर आता जे कोर्स आपण पाहिले त्याच्यामध्ये इलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि फ्री स्ट्रक्चर आपण पाहणार आहोत. फक्त बीएससी आयटीला मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने बीएससी आयटी या अभ्यासक्रमाला जर विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल, एनरोलमेंट करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला HSC in science with mathematics subject and you have to secure 45%. ओके, तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यांना काय करावं 45% आसपास मार्क त्या ठिकाणी मिळवावे लागतील आणि
मॅथमॅटिक्स या सब्जेक्ट मधून तुमची काय झाली असली पाहिजे, 12वी सायन्स कम्प्लीट झालं असलं पाहिजे. इतर सर्व कोर्सेसना एक्सेप्ट बीकॉम, प्लेन बीकॉम आणि BA, जर तुम्हाला BAF, BMM, त्याचबरोबर BBI किंवा BMS या कोर्सेसना जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला कोणत्याही डिसिप्लिन मधील विद्यार्थी ज्याला 45% वरती मार्क्स असतील तो त्या ठिकाणी ऍडमिशन घेऊ शकतो. प्लेन बीकॉम आणि BA याला कोणत्याही डिसिप्लिन मधील विद्यार्थी ज्याला 35% मार्क आहेत 12वी मध्ये तो त्या ठिकाणी घेऊ शकतो. आणि तिन्ही कोर्सेस ज्या सर्व जे कोर्सेस आहेत ते अंडर ग्रॅज्युएट डिग्री प्रोग्राम्स आहेत आणि त्याच्यामध्ये 6 सेमिस्टर्स एव्हरी प्रोग्राम्सचा आहेत. फी स्ट्रक्चर जर पाहिला तर BACIT या कोर्ससाठी जनरल कॅटेगरीमध्ये 4,730 आणि रिझर्व्ह साठी 1,480. इतर सर्व कोर्सेससाठी इन्क्लुडिंग बीकॉम तुम्हाला जनरल कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी 3,530 आणि रिझर्व्ह कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी 1,080 ही नाममात्र फी या ठिकाणी उपलब्ध. या नाममात्र फी मध्ये हा कोर्सला तुम्ही काय करू शकता, ऍडमिशन घेऊ शकता. त्याचबरोबर गव्हर्नमेंट स्कॉलरशिप म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध आहेत किंवा त्या संदर्भाचे जे काही सपोर्टिंग डॉक्युमेंट्स किंवा जी काही मदत तुम्हाला लागणार आहे ती महाविद्यालयामधून काय केल्या ते प्रोव्हाइड केल्या ते. आता ऍक्टिव्हिटीज मध्ये आपल्या काही करिक्युलम ऍक्टिव्हिटीज आहेत, त्यामध्ये नॅशनल सर्व्हिस स्कीम NSS राष्ट्रीय सेवा योजना. तर याच्या माध्यमातून महाविद्यालयामध्ये काय केलेलं आहे की सिंधू स्वायत्त संस्थान आणि विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालयामधील NSS, NCC आणि DLLE विभागाच्या माध्यमातून जलसंवर्धनाचा उपक्रम राबविला गेलेला आहे. त्यासाठी डॉक्टर राजेंद्र सिंग साहेब मॅगसेस अवॉर्ड आणि स्टॉकहोम वॉटर अवॉर्ड विनर यांनी या उपक्रमाचं त्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. त्याचे काही छायाचित्र आपण या ठिकाणी पाहू शकता. ओके. त्यानंतर म्हणजे जो आपल्या महाविद्यालयाच्या आवारामध्ये जो उपक्रम राबवलेला आहे त्याची दृश्य विद्यार्थी काम करताना या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून हा त्याचा प्रोजेक्ट व्ह्यू आहे, म्हणजे कशा पद्धतीने आपण तो प्रोजेक्ट राबविला गेलेला आहे किंवा काम चाललेलं आहे याच्या संदर्भाचा हा एक प्रोजेक्ट आहे, व्ह्यू आहे. आणि हे विद्यार्थी जे काही व्हॉलेंटियर्स आहेत, NSS मध्ये काम करणारे व्हॉलेंटियर्स आहेत, त्यांची काही छायाचित्र आहेत. त्यानंतर नॅशनल कॅडेट कॉर्प्स च्या माध्यमातून काय करू शकता तुम्ही, समजा DLLE किंवा NSS किंवा NCC ज्या काही उपक्रमासाठी तुम्ही एनरोलमेंट कराल तर त्याच्यामधून तुम्हाला काय होतं की प्रत्येक वर्षी त्या विद्यार्थ्याला 10 मार्क ग्रेस मार्क दिले जातात. तर त्याच्यामधून तुमच्या परफॉर्मन्स किंवा तुमचा जो काही अकॅडमिक रिझल्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वाढ होण्यासाठी काय होऊ शकते, मदत होऊ शकते. त्यानंतर डिपार्टमेंट ऑफ लाईफ लॉंग लर्निंग आणि एक्सटेन्शन त्याच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थ्यांना आजीवन अध्ययनाच्या माध्यमातून त्यांना शैक्षणिक क्षेत्रामधील काय करिअर असेल किंवा व्यवसाय कशा पद्धतीने केला गेला पाहिजे याच्या असतील किंवा एखाद्या समाजाला आपल्याला काहीतरी मेसेज द्यायचा असेल तर त्यासाठी असणारी पथनाट्य म्हणा किंवा यासारखे उपक्रम या DLLEच्या माध्यमातून राबविले जातात. यानंतर महाविद्यालयाच्या आस्थापना दिन फाउंडेशन डे विजिगिशू या नावानं त्या ठिकाणी आपण सेलिब्रेशन करत असतो. तर यावर्षी या पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये आभासी पद्धतीनं अशा पद्धतीनं हा उपक्रम राबवला गेलेला आहे. तर या आस्थापनाच्या दिवशी आपण एक महाविद्यालयाच्या माध्यमातून एक मिशन हाती घेतलेलं आहे. ते म्हणजेच काय तर जो आपला वेस्टर्न हॉटस्पॉट आहे तर बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट. ओके. तर त्यामध्ये वृक्षारोपण करण्याचं काम म्हणजे जो आपला महामार्ग आहे त्या महामार्गाच्या दुतर्फा कोकणातील जी काही झाडं आहेत ती लावण्याचं काम आपलं महाविद्यालयानं हाती घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्या दिवशी आपण कल्चरल प्रोग्राम्स ठेवतो, डान्स, त्याचबरोबर कार्निवल, मेसेज समाजाला पर्यावरणाविषयी देण्याचं काम सुद्धा या फाउंडेशन दिना दिवशी 14 जुलै 2014 रोजी आपल्या महाविद्यालयाची स्थापना झाली. तर हा दिन त्या ठिकाणी सेलिब्रेशन केला जातो. या अकॅडमी 14 जुलै 2019 रोजी 20 रोजी आपल्या बरोबर होम मिनिस्टर म्हणजे जे होस्ट करतात आपले सर्वांचे लाडके
आदेश बांदेकर साहेब या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. त्यानंतर नेक्स्ट म्हणजेच की कॅप्टन्स डे अँड लेडी ऑफ द इयर च्या माध्यमातून 200च्या आसपास लेडीज त्यांचं फ्री हिमोग्लोबिन टेस्टिंग, जे रक्तातील लोहचं प्रमाण चेक केलं गेलं होतं, तर त्याचे काही छायाचित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. यानंतर विश्व विजयोत्सव, सर्वांच्या आवडीचा विषय म्हणजे स्पोर्ट्स. ओके, तर 17 डिसेंबर ते 24 डिसेंबर या दरम्यान हा दिवस सेलिब्रेशन केला जातो. तर याची काही छायाचित्र या ठिकाणी आपल्याला आहेत. या वर्षी सुद्धा आम्ही व्हर्च्युअली हा योगा दिवस म्हणजे जिल्हास्तरीय योगा स्पर्धा आयोजित केला गेल्या होत्या. तर त्याची काही छायाचित्र आहेत. त्याचबरोबर विशेष बाब सांगायचं म्हटल्यास आपल्या दळवी महाविद्यालयाचे मानद मार्गनिर्देशक विनायक दळवी सर यांनी क्रीडा संकुलासाठी जमीन खरेदी केलेली आहे. तर ती सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी स्पोर्ट्स पॅव्हेलियन म्हणा त्या ठिकाणी भविष्यामध्ये बांधलं जाणार आहे. काही विद्यार्थी रायफल शूटिंग करत आहेत, व्हॉलीबॉल, रनिंग, कबड्डी, क्रिकेट यासारख्या विविध स्पर्धा त्या ठिकाणी आपण काय करतो, आयोजित करतो, इंटर कॉलेजिएट ॲज वेल ॲज इंट्रा कॉलेजिएट. त्याचबरोबर आपली बँक ऑफ महाराष्ट्र जे हेड ऑफिस आहे पुण्यामध्ये, त्यांच्याबरोबर आपला मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग, म्हणजेच आता समजा आपण बँकिंग व्यवसायाला अभ्यासक्रमाला ऍडमिशन घेतलं, बट ऍक्च्युअली बँकमध्ये कशा पद्धतीनं व्यवहार चालतात किंवा कशा पद्धतीनं कामकाज चालतं हे जाणून घेण्यासाठी आपल्या अभ्यासक्रमा म्हणजे PMS म्हणा, BBI म्हणा किंवा बॅप म्हणा, या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना त्या ठिकाणी ते प्रात्यक्षिक पाहू शकतात किंवा त्या ठिकाणी इंटर्नशिप करू शकतात. तर त्याची काही छायाचित्र आपल्यासोबत आहेत. यानंतर ई क्यूब म्हणजे जे एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट आणि एंटरप्रेन्योरशिप या संकल्पनेच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त आपल्यासोबत श्री सुमित मलिक साहेब IAS, त्यावेळी चीफ सेक्रेटरी ऑफ महाराष्ट्र उपस्थित होते. त्यांनी त्यावेळी आपल्या विद्यार्थ्यांना कॉम्पिटिटिव्ह एक्झाम कोचिंग सेंटर आपल्या महाविद्यालयामध्ये सुरू केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून UPSC, MPSC यासारख्या सरळ सेवा, लोकसेवा, जे काही सरळ सेवाच्या सर तुमचा माईक म्यूट झालाय, शेखर सर. सॉरी. हा, येस. त्यानंतर आपल्या महाविद्यालयामध्ये कल्चरल प्रोग्राम्स आहेत, इव्हेंट्स, त्याची काही छायाचित्र आहेत. प्रत्येक वर्षी आपला हा उपक्रम राबवला जातो आणि त्याची नृत्य म्हणा किंवा वन ऍक्ट प्ले म्हणा अशा विविध पद्धतीची वेशभूषा करून ट्रॅडिशनल डे, इव्हन वेगवेगळ्या पद्धतीचे जे दिवस आहेत सेलिब्रेशन केले जातात ते आपल्या महाविद्यालयामध्ये राबविले जातात. त्यानंतर एक या ठिकाणी कॉन्फरन्स झाली होती ऑस्ट्रेलिया यांच्याबरोबर. तर यामधील काही छायाचित्र आहेत. तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपण एक MOU साईन केला होता, कोलॅबोरेशन केलं होतं स्टुडंट एक्सचेंजसाठी. म्हणजेच आपल्यातील 10 विद्यार्थी ऑस्ट्रेलियन एज्युकेशन सिस्टीम कशा पद्धतीने आहे किंवा त्या देशातील एज्युकेशन कशा पद्धतीने चालतं, तर यासाठी एव्हरी इयर काय होतील 10 विद्यार्थी एक्सचेंज केले जातील किंवा जे काही एज्युकेशन सिस्टीम आहे ती कशा काय त्यामध्ये आहे ते जाणून घेण्यासाठी काय आहे एक MOU त्या ठिकाणी साईन केला गेलेला आहे. तर त्याची काही छायाचित्र आहेत आपल्यासोबत. त्यानंतर डोनेशन कॅम्प सारखे म्हणा, इतर असे प्रोग्राम्स या ठिकाणी महाविद्यालयात राबवले जातात एक सामाजिक बांधिलकी म्हणून. आणि या कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी रक्ताचा तुटवडा निर्माण झाला, तर तो भरून काढण्यासाठी सुद्धा काय केलं होतं, हा ब्लड डोनेशन कॅम्प त्या ठिकाणी महाविद्यालयाच्या मार्फत राबविला होता. त्यानंतर या सुरुवातीला 29 मार्च 2020 रोजी काय होतं की सर्व देशामध्ये या कोरोनाच्या महामारीमुळे सर्व कॉन्फरन्सेस बंद झाल्या होत्या. पण आपल्या एकमेव दळवी महाविद्यालयानं व्हर्च्युअली कॉन्फरन्स आयोजित केली होती. त्यासाठी डॉक्टर राजेंद्र सिंग साहेब होते उपस्थित. त्याचबरोबर आपले माननीय शिक्षण मंत्री उदयजी सामंत साहेब उपस्थित होते. आणि रिसर्च कॉन्फरन्स ऑन थीम रिलेटेड टू ग्लोबल इश्यूज कन्सर्न विथ ह्युमॅनिटीज, त्याच्यामध्ये आपण वॉटर कन्झर्वेशन, ॲक्विटिक मॅनेजमेंट सिंधुदुर्ग जिल्ह्यातील म्हणजे त्याला महत्व देऊन
ही एक पहिली म्हणजे देशातील पहिलीच कॉन्फरन्स जरी आपण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. व्हर्च्युअली त्या ठिकाणी आयोजित केली होती. त्याचे काही छायाचित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. यानंतर ज्या ज्या विद्यार्थ्यांना BMS, BSc-IT, PMM, BAF, BBI, BA, BCom या अभ्यासक्रमांना तुम्हाला विद्यार्थी मित्रांना जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्या संदर्भाचे जी काही HOD आहेत म्हणजे हेड ऑफ द डिपार्टमेंट त्यांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. तुम्ही या स्क्रीनचा म्हणजे स्क्रीनशॉट घेऊन त्या संबंधित शिक्षकांना तुम्ही कॉल करू शकता. त्याचबरोबर आपल्या दळवी महाविद्यालयाचं युट्यूब चॅनल दळवी कॉलेज या नावानं आहे. त्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि त्याचबरोबर बेल आयकॉन जे आहे म्हणजे अशाच पद्धतीचे नवीन नवीन उपक्रम पाहण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी बेल आयकॉनला प्रेस करू शकता. ओके, धन्यवाद. तर या ठिकाणी मला तुमच्या या विद्यार्थी मित्रांशी आणि महाविद्यालयाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी महाविद्यालयाचे मार्गनिर्देशक विनायकजी दळवी सर यांनी दिली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आताच शेखर दळवी सरांनी आपल्याला दळवी महाविद्यालयात असणारे कोर्स, विविध कोर्स याबद्दल डिटेल माहिती दिली. खरंच मनापासून धन्यवाद सर. थोड्या वेळापूर्वी काही तांत्रिक अडचणींमुळे बाळासाहेब कचवे या सरांना अडथळा निर्माण झाला होता. तर आता आपल्याला ते करिअर आणि मी या विषयावर गायडन्स करतील कचवे सर. हॅलो कचवे सर, तुमचा आवाज येत नाहीये. सर माइक म्यूट है सर. बहुतेक पुन्हा काहीतरी तांत्रिक कारणामुळे कचवे सर डिस्कनेक्ट झालेले आहेत. सर सरांना कॉल केलेला आहे सर. नेटवर्क इश्यू होते सरांना थोडंसं. सरांना परत एकदा काही तांत्रिक अडचणीमुळे अडथळा निर्माण झालाय. तर आपण 2 मिनिटं वाट बघूया त्यांची आणि सुरू करूया. लगेच जॉईन करा.
हॅलो, 1 मिनिटात सर जॉईन होत आहेत. सरांना नेटवर्कचा इश्यू होतोय. सर 1 मिनिटात जॉईन होत आहेत. ओके सर. सर जॉईन झालेले आहेत. दानिश सर. हां सर जॉईन झालेले आहेत. त्यांनी अनम्यूट केलं की मी त्यांना स्क्रीनवर स्पॉटलाईट करतो. हॅलो कछवे सर. हॅलो. हॅलो कछवे सर. हा सर. हा नमस्कार. हां माझा आवाज नमस्कार येतोय? सर. हो येतोय सर. बोला तुम्ही. चालेल सर. थोडस म्हणजे आयपॅडवरून जॉईन व्हायला प्रॉब्लेम येत होता. ओके. त्याबद्दल दिलगिरी आहे. सर परिचय वगैरे सगळे झाले का? हॅलो. हो सर. तुम्ही बोला. डायरेक्ट सुरुवात करायची का? हो सर. हो सर. हो. ओके ओके ओके. विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी कॉलेज च्या विजय एक्सपो मधील 2021च्या विजय एक्सपो मधील सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि संस्थेचे अध्यक्ष, प्राध्यापक सर्वांचे या ठिकाणी मी बालासाहेब कछवे आपल्या सर्वांचं सुस्वागतम करतोय. आज या ठिकाणी खास करून मला जो विषय दिलेला आहे करिअर अँड मी. मित्र हो, मागील 25 वर्षापासून करिअर गायडन्सच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना मुलांना इन्फॉर्मेशन पेक्षा ती इन्फॉर्मेशन कशी वापरायची आणि कुठल्या क्षेत्रात स्कोप आहे असं आम्हाला पालक नेहमीच विचारतात. कुठल्या क्षेत्रामध्ये स्कोप आहे असं विचारतात. तर या पहिल्यांदाच मी आपल्याला मागील 25 वर्षापासून जो प्रश्न आम्हाला नेहमी येतो की सर कुठल्या क्षेत्रात स्कोप आहे, तर माझं स्पष्ट मत आहे की कुठल्याही क्षेत्रात स्कोप नसतो. स्कोप असतो आपल्यामध्ये, विदिन यू. माझ्यामध्ये स्कोप असतो. म्हणजे या जगातलं सगळ्यात मोठं करिअर गायडन्स, सगळ्यात मोठी बिझनेस, सगळ्यात मोठी कंपनी कोण, तर आपण आहोत. तुम्ही जितकं स्वतःवर मेहनत घ्याल, स्वतःचे स्किल जितके डेव्हलप कराल, तितकं या 21व्या शतकामध्ये सक्सेस होणार तुम्ही. तर यासाठी आता जी काही कॉम्पिटिशन आहे, लक्षात घ्या, तुमची डोंबिवली, मुंबई, पुणे, दिल्ली किंवा राज्यामध्ये कॉम्पिटिशन नाहीये किंवा अगदी शहरामध्ये सुद्धा नाहीये. आता कॉम्पिटिशन ही ग्लोबल आहे. जपानी ब्रेन, अमेरिकन ब्रेन, युरोपियन ब्रेन, इंडियन ब्रेन, चायनीज ब्रेन अशी कॉम्पिटिशन आहे. म्हणजे ग्लोबल कॉम्पिटिशन आहे. म्हणून आता आपल्याला भविष्यामध्ये कोविड-19च्या नंतर विद्यार्थ्यांना ग्लोबल स्टुडंट, पॅरेंट्सला ग्लोबल पॅरेंट्स आणि टीचर्सला ग्लोबल टीचर्स असं व्हावं लागेल. तर यासाठी नेमकं आपल्यामध्ये काय पाहिजे आणि कसे बदल करायला पाहिजेत या बाबतीत आज आपण थोडंसं संवाद साधूया. काही प्रश्न असतील तर आपण लास्टला प्रश्न उत्तर वगैरे घेऊ. खास करून माझ्याकडे मागील 25 वर्षापासून मुलांचा IQ चेक करणं, EQ चेक करणं,
त्यानंतर करिअर गायडन्स करणं आणि त्या व्यतिरिक्त मुलांच्या न्यूरॉन ब्रेनचे जे न्यूरॉन्स आहेत ते कसे डेव्हलप होतात आणि करिअर कसं प्लॅनिंग करायची या बाबतीत माझं पूर्ण महाराष्ट्र राज्य, गुजरात, आंध्र प्रदेश, इकडं गोवा या ठिकाणी प्रोग्राम्स वगैरे होतात. अनेक मुलं IAS, IPS, IITians आहेत. तर या सर्व मुलांच्या बाबतीत योग्य वेळी योग्य इन्फॉर्मेशन न मिळाल्यामुळे, योग्य दिशा न मिळाल्यामुळे या सगळ्या मुलांना काही प्रॉब्लेम्स वगैरे येतात. तर ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स कसे येतात आणि ते त्यासाठी करिअर गायडन्स नेमकं कुठे लागतंय, तर करिअर गायडन्स किंवा मार्गदर्शन हे मित्र हो 2 वेळेस लागते. एक वाट चुकण्याच्या अगोदर आणि एक वाट चुकल्यानंतर. मी या ठिकाणी विजयालक्ष्मी दळवी कॉलेजचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी वाट चुकण्याच्या अगोदर आपण सगळेजण या ठिकाणी विजयलक्ष्मी एक्सपो 2021 हे मुलांसाठी, मी आता बऱ्याच वेळापासून आपला एका याच्या अगोदर सेमिनार मध्ये पाहिलं की तुमचं एक खूप चांगलं असं करिअर आहे. मला अभिमान वाटतो की राज्यातल्या एका चांगल्या कॉलेजला मी जोडलोय की ज्या कॉलेजमध्ये कॉलेजचे संस्थापक, अध्यक्ष, सर्व सेक्रेटरी आणि सर्व प्राध्यापक मंडळी विद्यार्थ्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी इतकं अगदी अहोरात्र कष्ट घेतात. तर मित्र याच्यामध्ये नेमकं काय पाहिजे, तुम्हाला सक्सेस होण्यासाठी काय काय येतं आणि शासनाच्या काय स्कीम्स आहेत त्या बाबतीत मी बोलतो. मी बऱ्याच वेळेस पाहिलं की तुमचे सगळे इन्फॉर्मेटिव्ह आहे, पण या ठिकाणी मी एका मुद्द्यामध्ये ज्या की करिअर गायडन्स अँड काउन्सिलिंगचं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रातर्फे मी ऍज अ डिस्ट्रिक्ट काउन्सिलर म्हणून काम करतो. तर यामध्ये एक लक्षात घ्या, युनिसेफ व महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं तुम्हाला खास करून महा करिअर पोर्टल नावाची एक स्कीम लॉन्च केलेली आहे. तर या महा करिअर पोर्टलवर ज्या अभ्यासक्रमांना शासन मान्यता आहे आणि विशेष म्हणजे ग्रँट आहे अशा कॉलेजचे 9वी, 10वी, 11वी आणि 12वीचे आर्ट, कॉमर्स, सायन्सचे ग्रँटेड कॉलेजचे विद्यार्थी विनामूल्य, ज्याला की 3 ते 4 हजार रुपये गाईडलाईन लागते, ते विनामूल्य तुम्ही त्याला लॉग इन होऊ शकता आणि आपल्या मोबाईलवर आपल्या गुगल क्रोम वरून महा करिअर ऍप नावाचा पिवळ्या रंगाचा महाराष्ट्र शासनाचा नकाशा येतो, तो ऍप आपण डाउनलोड केलं आणि त्या डाउनलोड केलेल्या ऍपवर जर तुम्ही तुमचा स्टुडंट ID प्रत्येक विद्यार्थ्याला महाराष्ट्रातल्या प्रत्येक आर्ट, कॉमर्स, सायन्सच्या शासनमान्य व अनुदान प्राप्त अशा प्रत्येक कॉलेजच्या विद्यार्थ्याला महा करिअर पोर्टलच्या बाबतीत हा स्टुडंट ID दिलेला आहे. आता याचं पासवर्ड सगळ्यांसाठी कॉमन आहे. याच्यामध्ये एकदा टाकलं की पासवर्ड आहे 1 2 3 4 5 6 आणि महा करिअर पोर्टल पहा. तर या पोर्टलवर नेमकं काय आहे, तर या पोर्टलवर तुम्हाला जवळपास 550 पेक्षा जास्त वेगवेगळे म्हणजे शिष्य अभ्यासक्रम, 25,000 पेक्षा जास्त कॉलेजेसची माहिती, त्यानंतर 11,000 पेक्षा जास्त 1100 पेक्षा जास्त एंट्रन्स एक्झाम आणि जवळपास 1250 शिष्यवृत्ती, या सगळ्यांची माहिती युनिसेफ, भारत सरकार व महाराष्ट्र शासन यांच्या वतीने फ्रीमध्ये, आणि याला कुठलाही पैसा त्या विद्यार्थ्याला लागणार नाही. तो फक्त महाराष्ट्र राज्यातल्या कुठल्याही शाळा कॉलेजेसचा 9वी 10वीचा मान्यता प्राप्त शाळेचा आणि अनुदानित शाळेचा तो विद्यार्थी असा, त्याला स्टुडंट ID टाकला आणि पासवर्ड 1 2 3 4 5 6 टाकलं की हे होतंय. त्याच्यामध्ये 4 सेक्शन केलेले आहेत. सगळ्यात अगोदर की तुम्हाला 10वी नंतर 12वी नंतर काय करायचं हे महत्वाचा मुद्दा असतो. लक्षात घ्या मित्र हो, 10वी नंतर जवळपास पास झाल्यानंतर 10वी 12वी नंतर 6,500 पेक्षा जास्त कोर्सेस आहेत आणि नापास झाल्यानंतर सुद्धा 500 ते 550 कोर्सेस आहेत. पण नापास झालं, ह्या कोर्सला ऍडमिशन घ्यायचं म्हणून नापास होऊ नका आणि नापास झाल्यानंतर टेन्शन घेऊ नका. रेल्वे पटरीकडे जाऊ नका, विहिरीकडे जाऊ नका, छताकडे फॅनकडे पाहू नका. तर नापास झाल्यानंतर सुद्धा अनेक लोकांनी जबरदस्त असं करिअर मिळवलेलं आहे आणि खास करून तुम्ही मेरिटमध्ये आलात, खूप मोठे मार्क पडलेत, हे महत्वाचं नाही की तुम्हाला कितीही मार्क पडत, तुमचा ऍटिट्यूड कसा आहे, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता, कुठल्या दिशेने प्रयत्न करता, हे करिअर गायडन्स मध्ये अतिशय महत्वाचं आहे. आता सध्या इन्फॉर्मेशनचं हे जे जग आहे हे फक्त आणि फक्त 1-2 सेकंदाच्या अंतरावर आले मित्र, एका क्लिकच्या अंतरावर आलंय. क्लिक नेमकी कुठं मारायची आणि त्या क्लिकचा कसा फायदा करायचा, हे इतकं जबरदस्त इन्फॉर्मेशन आता आपल्याला, त्या इन्फॉर्मेशनच्या महासागराच्या बाबतीत मी तुम्हाला जास्त बोलणार नाही, पण ते नेमकं तिथं करिअर डेव्हलप करत असताना नेमकं काय दक्षता घ्यायची आणि कसं स्वतःला डेव्हलप करायचं या बाबतीत, ह्युमन ब्रेनच्या बाबतीत आणि करिअर डेव्हलपमेंटच्या बाबतीत मी बोलतो. तर सगळ्यात अगोदर मी आपल्याला 3 Tच्या बाबतीत बोलतोय.
3 टी मधील पहिला, तुम्हाला कुठल्याही फील्डमध्ये जायचंय, तुम्हाला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, एखादा पायलट व्हायचंय, किंवा एखादा अभिनेता व्हायचंय, लेखक व्हायचंय, काय पाहिजे त्या करिअरला जायचं असेल तर त्या फील्डमध्ये काय करायचं, ट्राय सुरू करायचं. ट्राय म्हणजे काय, तर प्रयत्न. एकदा ट्राय सुरू केली की ट्राय बट डोंट क्राय. कितीही प्रयत्न करा, पण ट्रायच्या बाबतीत पुन्हा डोंट क्राय, पुन्हा ओरडायचं नाही. प्रयत्न तुमचे अचूक आणि सातत्यपूर्ण पाहिजेत, लक्षात घ्या. आणि प्रयत्नाच्या बाबतीत कसे प्रयत्न करायचे, तर या समस्त मानव जातीमध्ये ज्यांनी उल्लेखनीय असे प्रयत्न केले, त्यापैकी एक नाव सगळ्यात अगोदर येते की ते म्हणजे थॉमस अल्वा एडिसन. या थॉमस अल्वा एडिसनचं एक छोटीशी स्टोरी सांगतो, म्हणजे तुम्हाला ताबडतोब लक्षात येऊन जाईल. या थॉमस अल्वा एडिसनना त्यांच्या कॉलेजमध्ये, त्या काळातील आपलं कॉलेजच्या शाळेमधील मॅडमना हा मुलगा शिकू शकत नाही म्हणून त्याची टीशी घेतली आणि सोबत एक चिठ्ठी लिहिलेली होती की तुमचा मुलगा आमच्या शाळेत शिकू शकत नाही, याला आजपासून घरी सांभाळा किंवा घरी शिकवा. असं करून त्या थॉमसला 2 मॅडम आपल्या घरी घेऊन गेल्यात आणि आईने आपला दरवाजा उघडला. आईला खूप आनंद झाला की शाळेतल्या आपलं थॉमसच्या मॅडम या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्याला या मॅडम. त्यांनी या म्हणेपर्यंत त्या थॉमसचा हात आईच्या हातात दिला आणि ते पॉकेट दिलं. पॉकेटमध्ये तिने पाहिलं तर टीशी आहे आणि टीशीच्या वर चिठ्ठी लिहिलेली आहे. त्या चिठ्ठीवर लिहिलेलं होतं की तुमचा थॉमस आहे, आमच्या शाळेत शिकू शकत नाही, याला घरीच सांभाळा किंवा घरीच शिकवा. आणि असं जर झालं तर जगातल्या कुठल्याही आईच्या माऊलीच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तसं थॉमस अल्वा एडिसनच्या आईच्या डोळ्यात अश्रू आले. ते थॉमस विचारतो, आई त्या चिठ्ठीत काय लिहिले, सांग ना. आईने आपलं अश्रू पुसले आणि सांगितलं की या चिठ्ठीत लिहिलंय की बेटा तू खूप हुशार आहेस आणि तुला तुझी शाळा शिकू शकत नाही, आजपासून तुला मीच शिकवते. काही हरकत नाही. त्यावेळेस त्या छोट्या थॉमसनं, 8-10 वर्षाच्या त्या थॉमसनं एक शपथ घेतली की माझ्यामुळं माझ्या जवळच्या कुठल्याही माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ देणार नाही, म्हणजे माझ्या आईच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही. आई तू सांग, मी ते सगळे कामं करीन. आणि मग तिथून त्याचं शिक्षण सुरू झालं. असं करत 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 पुढचे 11 वर्षे आईनं सांगायचं, मुलानं काम करायचं, आईनं सांगायचं, ह्यानं मुलानं काम करायचं. प्रॅक्टिकल करत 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 175 पेटेंटधारी शोध लावले आणि जगविख्यात सायंटिस्ट झाला थॉमस अल्वा एडिसन. पण तरी सुद्धा त्याला एक शोध लावण्यासाठी तो प्रयत्न सुरू केला त्यानं. कुठला शोध, तर त्यानं विजेचा जो बल्ब आहे तो शोध लावण्यासाठी त्यानं प्रयत्न सुरू केला. आणि त्या थॉमस अल्वा एडिसनच्या बाबतीत जवळपास 8 सायंटिस्ट लोकांनी असा प्रयत्न केला होता आणि तो बल्ब लागत होता पण प्रयोगशाळेमध्ये होता, डे टू डेच्या लाईफमध्ये लागत नव्हता. तर या थॉमसनं प्रयत्न सुरू केल्यानंतर त्याला अपयश यायला सुरुवात झाली. 1दा, 2दा, 3दा, 4दा, 5दा, 6दा, 100 वेळा, 200, 300, 400, 500, 700, 800, 900, 999 वेळा अपयश आलं. तरी त्यानं प्रयत्न सोडलेला नाही. मित्र हो, आपण मध्येच प्रयत्न सोडतो आणि ताबडतोब निरुत्साही होतो, म्हणून आपल्याला अपयश येतंय. जर प्रयत्नच करायचे असते तर मुंगीसारखे, थॉमस अल्वा एडिसन सारखे प्रयत्न करायचे. 999 वेळा झाल्यानंतर थोडस त्यांना टेन्शन आलं आणि टेन्शननं तो प्रयोग जमिनीवर पडला आणि जमिनीवर पडल्याबरोबर जगातला पहिला बल्ब थॉमस अल्वा एडिसनच्या हाताने तो लागला. आणि त्या लागल्यानंतर सगळ्या जगातले सगळे रिपोर्टर्स वगैरे तिथे यायला सुरुवात झाली आणि पुढे त्या थॉमस अल्वा एडिसनला सगळ्या रिपोर्टरने एका विचारलं की निगेटिव्ह प्रश्न विचारला की तुम्ही 999 वेळा प्रयत्न केलात, 999 वेळा प्रयत्न केलात तर तुम्हाला अपयश आलं, कसं वाटलं? तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की त्यांचा जो ऍटिट्यूड होता, ते 999 वेळा मी अपयशी झालो नाही तर 999 पद्धतीनं लाईट कसा लागत नाही हे मी शिकलो म्हणले. त्याला म्हणायचं ऍटिट्यूड. म्हणून मित्र हो, पहिली पायरी करिअरच्या बाबतीत ट्राय. हे ट्रायची एकदा लेवल संपली की माणसाला टॅक्ट येते. टॅक्ट म्हणजे हातोटी, टेक्निक. एकदा कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही समजा एखादा जॉब शोधत असाल, UPSCची परीक्षा देत असाल, एखादा शोध लावत असाल, एखादा पेटेंट मिळत असाल, तर ट्रायची पायरी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत टॅक्ट येत नाही. एकदा ट्राय, टॅक्ट आणि तिसरी पायरी एक डेव्हलप होती, ती म्हणजे टॅलेंट. ट्राय, टॅक्ट, टॅलेंट. आणि एक लक्षात घ्या, एकदा ट्राय, टॅक्ट आणि टॅलेंट या पायरीवर जर गेलात तर या पायरीवर काळे, गोरे, नकटे, चपटे, मेल, फिमेल, उच्चवर्णीय, गरीब, श्रीमंत असं काहीही राहत नाही.
या पायरीवर टॅलेंट ही कोणाच्या बापाची जागीर नाहीये, लक्षात घ्या. जगातला कुठलाही व्यक्ती आपला ब्रेन डेव्हलप करून, ब्रेनचे न्यूरॉन्स डेव्हलप करून या टॅलेंटच्या लेवलला पोहोचू शकतो. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ही ती पायऱ्या, या यशाच्या ज्या पायऱ्या, करिअरच्या ज्या पायऱ्या, ह्या समजून घ्या. पहिली ट्रायची लेवल, ट्राय झालं की टॅक्ट येते, टॅक्ट झाली की माणसाचं टॅलेंट येते. मग ते कोणी असू द्या, या प्रतितलावर कुठलाही व्यक्ती, कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, काळा असू द्या, गोरा असू द्या, कुठलाही व्यक्ती योग्य पद्धतीनं सुनियोजित प्लॅन करल आणि जर समजा त्याच्या दृष्टीनं जर करिअर करेल तर या 21व्या शतकात प्रचंड अशा करिअर संधी आहेत. फक्त एवढंच आहे की तुमची ट्रायची लेवल संपली पाहिजे. तात्काळ ट्रायची लेवल संपली. या ट्रायच्या बाबतीत किंवा सक्सेसच्या बाबतीत जगात खूप मोठ्या प्रमाणावर रिसर्च झाले. त्यामध्ये एखाद्या फील्डमध्ये तुम्हाला जगविख्यात व्हायचं असेल तर किमान त्या फील्डमध्ये योग्य पद्धतीनं किमान 10,000 तास काम करावं लागतंय. आणि 10,000 तास जर काम केलं तुम्ही ओरिजिनली तर तुम्ही जगविख्यात होऊ शकता किंवा खूप चांगल्या मोठ्या त्या फील्डमध्ये होऊ शकतात. जसं की सचिन तेंडुलकर असेल, लता मंगेशकर असतील किंवा अगदी म्हणजे आणखी कुठलेही त्या क्षेत्रातल्या अमिताभ बच्चन असेल, या सगळ्या लोकांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये जीव ओतून असे 3 टीच्या लेवल संपवल्यात. आणि मग आता सुरुवात होती की 3 एच. 3 एच कोणते? एक तर कुठल्याही व्यक्ती तुम्हाला जेव्हा एखादं काम करायचं, एखाद्या गोष्टीमध्ये त्यावेळेस तुम्ही लगेच त्या फील्डमध्ये त्या व्यक्तीला आपलं भेटायला पाहिजे, त्यांना विचारायला पाहिजे तुम्ही कशा या फील्डमध्ये वगैरे हे केलंय, कसा अभ्यासक्रम केला, काय केलं, त्यांच्या मुलाखती घेणं, त्यांना भेटणं. तर या 3 एच मध्ये पहिला एच असतो की जर तुमचा एखादा व्यक्ती फक्त काम करतोय आणि काहीच नाही, फक्त त्याला डोक्याचं साथ देत नाही किंवा हृदयातून काम करत नाही, एखादा नुसता बुलवर्क करतोय. मुलं बरेचसे मला एमपीएससी ओपीएससी मुलं भेटतात की त्यांचं नुसतं बुलवर्क चालतोय, म्हणजे त्याला आपण नुसतं हाताने काम करतात, त्याला हँड असं म्हणतो. हँड, नुसतं हाताने काम करणारे किंवा नुसतं मजूर वगैरे हाताचा वापर करतात, त्याला डोक्याचा काही संबंध नसतो, हृदयाचा संबंध नसतो, त्यांचं जीवनस्तर थोडंसं कमी राहतंय. त्या हाताला डोक्याची सवय जर जोड दिली, हेड, हँड, हेड, तर थोडंसं वरच्या क्वालिटीचं काम होतंय. आणि नंतर जर समजा या हाताला डोक्याची आणि हाताची त्याचबरोबर हृदयाची जर जोड मिळाली तर हँड, हेड आणि हार्ट. आणि जगातली जी काही ग्रेट माणसं आहेत बाय हार्ट काम करतात, बाय हार्ट काम करतात, एकदम जिगर ना, एकदम लक्षात घ्या. जगातले सगळ्यात मोठे कलाकार, सगळ्यात मोठी माणसं, चांगली माणसं बाय हार्ट काम करतात. आणि ह्या बाय हार्ट काम करण्यामध्ये त्यांना आयुष्यामध्ये खूप मोठं यश मिळतंय. म्हणून एक तर काम, विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एक तर काम करूच नका, आणि केलं तर बाय हार्ट करा, दिल से करा. 3 टी पाहिले आपण, 3 एच पाहिले. आता 3 टी, ट्राय, टॅक, टॅलेंट. 3 एच, हँड, हेड, हार्ट. आता थोडस आणखी पुढे जाऊ की तुम्हाला याच्यासाठी तुमचा मी हा एकदम स्ट्रॉंग करण्यासाठी किंवा विश्वव्यापी करण्यासाठी, ग्लोबल करण्यासाठी काय कुठले शब्द आहेत तुम्हाला? तर त्यामधला सगळ्यात पहिला शब्द आहे ऍटिट्यूड. ऍटिट्यूड मीन्स वे ऑफ थिंकिंग. लक्षात घ्या. तुम्ही गल्लीतले असा, दिल्लीतले असा, व्हाईट हाऊस मधले असा, छोट्या गावातले असा, खेड्यातले असा, गोर असा, गरीब असा, कसं असा, तुमचा ऍटिट्यूड याच्यामध्ये तुमचं सगळं करिअर वगैरे हे होतंय. ऍटिट्यूडचा जो इंग्रजी शब्द आहे त्याचे जर तुम्ही सगळे अल्फाबेट लिहिले, ए ला जर 1 नंबर लिहिला, असा नंबर देत देत झेड पर्यंत 26 नंबर दिले, तर ऍटिट्यूडच्या प्रत्येक अल्फाबेटची जर बेरीज केली तर 100 येते मित्र. लक्षात घ्या. ज्या व्यक्तीचा ऍटिट्यूड 100% पॉझिटिव्ह आहे, व्यवस्थित आहे ऍटिट्यूड, स्वतःविषयी, समाजाविषयी, आपल्या कॉलेजविषयी, शिक्षकांविषयी ऍटिट्यूड ज्याचा एकदम परफेक्ट आहे, व्यवस्थित आहे, एकदम म्हणजे सकारात्मक आहे, ती मुलं मुली जास्त सक्सेस होतात. लक्षात घ्या. म्हणून ऍटिट्यूडचं वाटलं तुम्ही प्रयोग करून बघा की ऍटिट्यूडच्या प्रत्येक अल्फाबेटची बेरीज 100 येते. म्हणून ज्याचा ऍटिट्यूड, वे ऑफ थिंकिंग एकदम बरोबर आहे, तर या वे ऑफ थिंकिंग मध्ये काय गडबड होतीये तर हे थोडं सांगतो की तुमच्या सगळ्यात बालपणी आपली पहिली गुरु आई आपल्याला तुम्हाला सांगते की आपला बबल्या किंवा बबली आपण खूप चांगले आहेत म्हणून सांगतो, म्हणजे त्या तुमचा ऍटिट्यूड होतो आय एम ओके, आय एम ओके. त्याच वेळेस आई बाबा काय करतात की हळूच शेजारचा एखादा मुलगा जरा बंटी कोणतरी असं, म्हणजे ते सांगतात किंवा बंटी किंवा बबली जे कोणी असेल ते म्हणतात ते बरोबर नाही. मग तुमचा ऍटिट्यूड काय होतं की आय एम ओके, यू आर नॉट ओके. त्याला अहंगंड म्हणतात. असा अहंगंड असणाऱ्या माणसाला 50% यशाची शक्यता असते करिअरमध्ये. हा थोडासा मोठा होऊ लागतो आणि तो ज्याला आईनं किंवा बाबानं
चांगलं म्हटलं नाही, त्या मुलाला चित्रकलेत फर्स्ट नंबर येतो, वादविवाद स्पर्धेत फर्स्ट नंबर येतो, कशा तरी आणखी येतो, त्याला वाटतं अरेकडे आई बाबाने सांगितलं ते बरोबर नाही, म्हणजे तुम्ही चांगला आहे, तो चांगला आहे आणि मी चांगला नाही. म्हणजे दुसरी त्याची ब्रेनची अवस्था होती किंवा ऍटिट्यूडची अवस्था होती, यू आर ओके, आय एम नॉट ओके, म्हणजे तुम्ही चांगले आहेत, मी चांगला नाही. त्याला न्यूनगंड असं म्हणतात. आणि बऱ्याचशा मुला-मुलींमध्ये न्यूनगंड असतो. आणि असा न्यूनगंड असणाऱ्या मुलांना यशाची जी शक्यता करिअर मधली फक्त 25% असते. मग हळूहळू हा मोठा होऊ लागतो. मग तर याच्यातलं न्यून शोध, त्याच्यातलं न्यून शोध, आपल्यातलं न्यून शोध, हळूहळू त्याला असं लक्षात येतंय की समोरच्या अनेक माणसामध्ये कशामध्ये पॉझिटिव्हिटी काही दिसत नाही. त्याला ज्या मुलाला तो चांगला समजत होता, ज्या कॉलेजला चांगला समजत होता, त्या कॉलेजमधले तो दोष काढू लागतो, त्या शाळेतले प्राध्यापकामधले दोष काढू लागतो. आणि मग त्याला असं एक त्याचा तिसरी अवस्था मनाची निर्माण होती की यू आर नॉट ओके, आय एम नॉट ओके, आय एम नॉट ओके, यू आर नॉट ओके, म्हणजे तुम्ही चांगले नाहीत, मी चांगला नाही. ही 100% निगेटिव्ह अवस्था जेव्हा निर्माण होती, त्या मुला मुलींना यशाची शक्यता 0 असते. तर हे मुलं मुली पुढे चलून खूप मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम क्रिएट करू शकतात. तर मित्र हो, तर ह्या ऍटिट्यूड झाला. ऍटिट्यूड तुमचा कसा पाहिजे, तर आय एम ओके, यू आर ओके, मीही चांगला आहे, तुम्हीही चांगले आहात, हे जर तुमचं जर ऍटिट्यूड असेल तरच तुम्ही याच्यामध्ये हे करू शकता, सक्सेस होऊ शकता. तर ऍटिट्यूड चांगला ठेवा. त्यानंतर एक्सलन्सी पाहिजे तुमच्यामध्ये. तुमचं काम कुठलंही असो, एक्सलंट असायला पाहिजे. तर ह्या एक्सलन्सी मध्ये तुम्ही जर समजा सक्सेसफुली जर काम केलं, एक्सलन्सच्या प्रत्येक अल्फाबेटची बेरीज ही सुद्धा 100च येते. सर आवाज येत नाही तुमचा, माईक म्यूट झालाय. ठीक आहे. हा थोडा फोन आला होता, डिस्टर्ब झालं होतं, सॉरी. एक्सलन्सी हा जो कन्सेप्ट आहे, एक्सलंट वर्क केलं तर या जगावर जे राज्य चालतंय फक्त एक्सलंट लोकांचं चालतंय, लक्षात घ्या. एक्सलंटच्या प्रत्येक अल्फाबेटची बेरीज सुद्धा ही, आवाज येतोय ना माझा सर, क्लिअर? कोणी थोडा होकार? ओके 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 ओके. हा, विद्यापीठामध्ये याच्यानंतरचा लगेच कार्यक्रम आहे, तुमचा थोडा लेट चाललेला आहे, म्हणून मला काय हरकत नाही. एक्सलन्सी हा दुसरा गुण आहे. आणि तिसरा एक अतिशय महत्वाचा गुण आहे जग तुम्हाला जिंकणारा, तो म्हणजे डिसिप्लिन. लक्षात घ्या, मानवी मेंदूला, कुठल्याही व्यक्तीला, मानवी मेंदूला, कुठल्याही प्राण्याला आणि निसर्गामध्ये प्रचंड डिसिप्लिन आहे. ज्या मुलाच्या मुलीच्या विचारांना शिस्त आहे ती मुलं जास्त सक्सेस होतात. डिसिप्लिनच्या प्रत्येक अल्फाबेटची करून बघा, ते सुद्धा 100च येते, लक्षात घ्या. म्हणजे ऍटिट्यूड, एक्सलन्सी अँड डिसिप्लिन, लक्षात घ्या. एक्सलंट अँड डिसिप्लिन हे 100 येतात. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा ऍटिट्यूड बरोबर आहे तोही सक्सेस, ज्याचा डिसिप्लिन आहे कामामध्ये, विचारामध्ये, त्याला तोही सक्सेस. आणि ज्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये विचारांचा गोंधळ असतो, विद्यार्थ्याच्या मनातील विचारांचा गोंधळ म्हणजे अपयश. आणि सुस्पष्ट विचार, क्रिस्टल क्लिअर विचार म्हणजे यश. ही यशाची व्याख्या लक्षात लिहून घ्या की सुस्पष्ट विचार म्हणजे यश. आणि आणखी थोडस पुढे जाऊन प्रयत्नांचं नियोजन म्हणजे यश. बरेचसे प्रज्ञावंत अनेक मुलं मला भेटतात, पुण्या मुंबईचे, दिल्लीचे, याचे त्याचे, त्यांच्याकडे प्रयत्नाचं नियोजन नसतं, प्लॅन नसतो. प्रयत्नांचं नियोजन म्हणजे यश. आणि प्रयत्नांचं नियोजितपणा नसणं म्हणजे अपयश. तुम्हाला जे काही करायचं मित्र हो, ते आत्ताच प्लॅन करा, पक्का प्लॅन करा, तुम्ही नक्कीच सक्सेस व्हाल. आणि एक लक्षात घ्या, तुमच्या डोक्यामध्ये, माझ्या मेंदूमध्ये 100 अब्ज न्यूरॉन्स आहेत. त्या न्यूरॉन्सला तुम्ही जितकं जास्त प्रॅक्टिस करून घेताल तितकं तुम्ही सक्सेस व्हाल. आणि त्याही पुढे जाऊन सांगतो की तुम्हाला, मी बऱ्याचशा मुलांना विचारतो तुला काय करायचं, तर बरेचशी मुलं म्हणतात मला IAS व्हायचंय, मला मोठं व्हायचंय, श्रीमंत व्हायचंय, अमुक तमुक. तर मी त्याला 3 प्रश्न विचारतो, केव्हा, कुठे आणि कसे. केव्हा म्हणलं की मला लगेच सांगावं लागेल 2022 मध्ये, 2024 मध्ये. कसे म्हणलं तर या मार्गाने UPSC वगैरे करून किंवा हे बिझनेस काढून. आणि कुठे म्हणलं ते पण द्यावं लागेल, केव्हा, कुठे आणि कसं. हे असं प्लॅन करा, ती स्मार्ट प्लॅनिंग करा. ही प्लॅनिंग जर केली
तर तुम्हाला नक्कीच यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. माझा तुम्हाला सर्वांना नंबर सुद्धा शेअर करतो मी. कृपया तुम्ही नंबरही लिहून घ्या आणि केव्हाही मला कॉन्टॅक्ट करा. अनेक मुलांना खास करून मेंदूच्या बाबतीत आणि करिअर प्लॅनिंगच्या बाबतीत मी कंटिन्युअसली मुलांना गायडन्स करत राहतो. आता आमच्या इथल्या या ठिकाणी विद्यापीठ जे आहे SRTMU त्यामध्ये माझं थोडंसं लगेच व्याख्यान होतं. मला वाटलं हे जो तुमचं वेळेवर संपेल, पण थोडंसं लेट चाललंय म्हणून मला पुढच्या व्याख्यानासाठी मला खास तिथं कुलगुरू महोदयाकडे भेटायला वेळ दिलेली आहे. म्हणून थोडंसं माझं व्याख्यान जे आहे ते थोडंसं आटोपतं घेतो आणि माझा नंबर तुम्हाला शेअर करतो. मला परत खूप खूप आनंद वाटतोय की तुमच्या विजयालक्ष्मी एक्स्पो 2021 मध्ये संयोजकांनी इतका उत्कृष्ट केलाय. मी आता याच्याबद्दल सगळे भाषण ऐकले मी. तर एकदा माझा नंबर शेअर करतो. बालासाहेब कछवे, जिल्हा समुपदेशक. मोबाईल नंबर आहे 9371261500. या ठिकाणी मी थांबतो. परत एकदा संयोजकाचं आभार मानतो. आपल्याला परत फोनवर वगैरे कॉन्टॅक्ट मध्ये राहू किंवा एखाद्या स्पेशली पुन्हा एकदा परत वेळ देतो. आज थोडंसं म्हणजे नेटमुळे आणि माझ्या पुढच्या शेड्यूलमुळे थोडंसं मला आणखी खूप वेळ द्यावा वाटतोय, पण आता थोडंसं देता येत नाही. धन्यवाद सर. प्लीज. धन्यवाद सर. तुम्हाला असणाऱ्या वेळेच्या अभावामुळे मी थोडक्यात तुम्हाला धन्यवाद मानते. सर तुम्ही खरंच अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केलात. खरंच स्वतः विद्यार्थी मागे पडतो करिअर मध्ये तो म्हणजे स्वतःला ओळखण्यात. स्वतःला ओळखेल तेव्हाच तो करिअर घडवू शकतो. आणि सर तुम्ही T3 आणि ॲटिट्यूड, एक्सलन्स अँड डिसिप्लिन हे 100% सक्सेसचे सूत्र. तर खरंच तुम्ही अतिशय सविस्तरपणे या सगळ्याची फोड करून दिल्यात. तुम्हाला मनापासून धन्यवाद. आता आपण एज्युकेशन बद्दल माहिती घेतली, करिअर बद्दल आपल्याला उत्तम मार्गदर्शन मिळाले, एम्प्लॉयमेंट इंटरव्ह्यू चालू आहेत आणि आता आपण एंटरप्रेनरशिप सत्राकडे वळत आहोत. देशाच्या विकासात उद्योजकता हा खूप महत्वाचा घटक आहे. नवीन कल्पनांच्या आधारे ज्यांनी नवीन उद्योग संधी निर्माण केल्या असे डॉक्टर गौरांग कोटणीस सर स्टार्टअप केस स्टडी या विषयावर आपणा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. मी नरेश शेट्टे सर, सहाय्यक प्राध्यापक, विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय यांना डॉक्टर गौरांग कोटणीस यांचा परिचय करून देण्याची विनंती करते. नमस्कार. मुंबई विद्यापीठाचे विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय. नरेश सर तुमचा माईक आणि कॅमेरा प्लीज ऑन करा. मुंबई विद्यापीठाचे विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय आणि डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे KV पेंढारकर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने विजयालक्ष्मी एक्सपो हा कार्यक्रम सादर होत आहे. या कार्यक्रमात स्टार्टअप केस स्टडी या विषयावर आपल्याला डॉक्टर गौरांग कोटणीस सर, त्रिलोक फूड इंडियाचे डायरेक्टर मार्गदर्शन करणार आहेत. सरांची ओळख करून देताना मला अतिशय आनंद वाटतो. सरांनी आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एखादा नवीन उद्योग आपण सुरू करावा हा विचार केला. सरांनी तेव्हा रेडी टू ईट यामध्ये आपला व्यवसाय करण्याचे ठरवले आणि सरांनी त्रिलोक फूड इंडिया या नावाची कंपनी स्थापन केली. सरांनी यासाठी खूप रिसर्च केला आणि सरांची ही कंपनी डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या त्या कंपनीचं उद्घाटन झालं. सध्या आपण बघतो की अन्नाची मोठ्या प्रमाणात म्हणजे अन्नाची कुठल्याही प्रोग्राममध्ये अन्न बघायला गेलो तर तिकडे एकतर अन्न हे अतिरिक्त शिजवलं जातं किंवा अन्न हे कमी शिजवलं जातं. मग रेडी टू ईटच्या माध्यमातून सरांनी असा विचार केला की आपण जेवढे अन्नाची आवश्यकता असेल तेवढंच अन्न बनवलं जाईल. सरांच्या मार्फत बनवलेलं रेडी टू ईट हे अन्न 100% नॅचरल असतं. 12 महिने याची लाईफ असते जी आपण कधी पण वापरू शकतो. सरांच्या कंपन्यांची 50 शेतकरी जोडले गेले आहेत. 200 एकर जमिनीवर जमीन या कामासाठी शेतीची उत्पादनं 200 एकर जमिनीवर बनवली जातात. त्याचबरोबर सरांच्या कंपनीला त्रिलोक फूड इंडिया आहे तिला ISO
20,000 हे नामांकन प्राप्त झाले आहे. 1.5 टन एवढं प्रोसेसिंग क्षमता सरांच्या किटची आहे. अशा सरांची ओळख करून देताना मला अतिशय आनंद होतो. सरांबद्दल सांगायचं झालं तर सरांचं शिक्षण बीटेक एमएससी झालेलं आहे. आपणास सांगण्यात अतिशय आनंद होतो की आमचे आदरणीय विनायक दर्डी सर यांच्या मार्फत सरांनी आपल्याला सांगितलं की गौरांग फडणवीस सर यांनी जो उद्योग सुरू केला त्या संदर्भात सरांचे गौरांग फडणवीस सरांचे दर्डी सर गाईड होते. गौरांग फडणवीस सर हे पहिले मुंबई विद्यापीठाचे असे विद्यार्थी होते ज्यांनी डायटिंग युनिव्हर्सिटी ऑस्ट्रेलिया या इंडिया फॉरेन कोलॅबोरेशन मध्ये माझा आवाजच जात नाहीये इंडिया फॉरेन कोलॅबोरेशन मध्ये त्यांना ऑस्ट्रेलियात जाऊन त्यांनी शिक्षण घेतलं. सरांनी त्यांच्या क्षेत्रात केलेल्या एक्सेलन्सी बद्दल त्यांना भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांनी राष्ट्रपती अवॉर्ड दिला. त्याचबरोबर AFSTI या मुंबई स्थित संस्थेने सरांना बेस्ट यंग स्टार्टअप बद्दल देखील पुरस्कार दिलेला आहे. अशा सरांचं आज आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभणार आहे याबद्दल खरंच आनंद होत आहे आणि मी सरांना अशी विनंती करतो की सरांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे. डॉक्टर गौरांग फडणवीस सर. आवाज येतो सर? हो सर, येतोय आवाज. हो सर आवाज येतोय. थँक्यू सर नरेश सर फॉर इंट्रोडक्शन. तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने इंट्रोडक्शन करून दिली. तर मेनली मी एक PPT पण मुलांना दाखवण्यासाठी पाठवलेली आहे. ती तुम्ही साईड बाय साईड रन केली तरी चालेल, म्हणजे त्यांना थोडंसं कंपनीबद्दल इन्फॉर्मेशन आणि माझा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर करू. येस सर, PPT मी शेअर करतोय. येस. तर मेनली तुम्ही एंटरप्रेन्योर हा वर्ड खूप ठिकाणी ऐकतो आपण, खूप फॅन्सी टर्म आहे. हा मेनली एंटरप्रेन्योर हा वर्ड आहे, हा फ्रेंच लँग्वेज मधून आलेला आहे. की याच्यामध्ये मेनली कसं आहे की एंटरप्रेन्योर आणि हु इज एंटरप्रेन्योर आणि एंटरप्रेन्योरशिप. तर मेनली एंटरप्रेन्योर हे तुम्हाला माहिती आहे की जो रिस्क घेतो, तो त्याचा ओरिजिनल आयडिया यूज करून एखादा प्रॉफिटेबल बिझनेस मध्ये कन्वर्ट करतो. हा मेनली एंटरप्रेन्योर राहतो. आणि ही जी ऍक्टिव्हिटी पूर्ण रन होते बाय टेकिंग फायनान्शियल रिस्क किंवा बाकी सगळ्या रिस्क, सोशल रिस्क, टीम एफर्ट्स, ते पूर्ण प्रोसेस जी आहे ही एंटरप्रेन्योर सिलो फूड इंडियाची स्टार्टअप केलं किंवा सिलो फूड इंडियामध्ये खाता. तर मेनली माझं बॅकग्राऊंड आहे हे बीटेक फूड टेक्नॉलॉजी आहे. याच्यामध्ये बीटेक झाल्यानंतर मी ऍक्च्युली दळवी सरांना, आपले जे विनायक दळवी सर आहे, की ज्यांच्याकडे ट्रेनिंगसाठी गेलो आणि त्यांनी मला एका कंपनीमध्ये ट्रेनिंगसाठी पाठवलं की तिकडे मला रिटॉट म्हणजे रेडी टू इट ह्याच्याबद्दल मला माहिती मिळाली. म्हणजे 4 महिने मी तिकडे ट्रेनिंग केल्यानंतर मला असं वाटलं की आपण ह्या फील्डमध्ये काहीतरी खूप इनोव्हेटिव्ह काहीतरी करू शकतो. जी आता बरेचसे प्रोडक्ट जे आहेत ते साऊथ इंडियन होते माझी कंपनी. तर तो आपण जर महाराष्ट्रीयन प्रोडक्ट जर डेव्हलप केले तर ह्याला खूप मार्केट आहे. कारण की आत्ताचं जग असं आहे की याला मोस्टली वर्किंग फॅमिलीज आहेत, वर्किंग कपल्स आहेत, त्यांच्याकडे वेळ नाहीये. जे खूपसे ट्रॅव्हलर्स आहेत जे ट्रॅव्हल करतात डोमेस्टिक अब्रॉड आणि त्यांना खूप खाण्याचा प्रॉब्लेम होतो. तर यासाठी मी महाराष्ट्रीयन प्रोडक्टची संकल्पना कलेक्ट केली आणि त्याच्याबद्दल स्टडी चालू केला. पण एखादी कंपनी स्टार्ट करणं त्यावेळी आमचं काय म्हणजे बॅकग्राऊंड ही एज्युकेशनल असली तरी असं बिझनेसमध्ये कोण नव्हतं. म्हणजे बाबा वडिलांची इंडस्ट्री आहे आणि आपण त्याच्यामध्ये येऊन चालू करायचं असं काय नव्हतं. जे करायचे ते स्क्रॅच पासून किंवा इव्हन जागा घेण्यापासून सुरुवात करायची. तर ह्यामध्ये मी हळूहळू शिकत गेलो. तर त्यामध्ये पहिली जसं ट्रेनिंग झालं माझं रेडी टू इट नंतर मी तशाच कंपन्यांमध्ये थोडा एक्सपिरियन्स कलेक्ट करत गेलो की वेगवेगळी माहिती शिकण्यासाठी. आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की ह्याची कॉस्टिंग म्हणजे प्लॅन सेटअप करण्याची कॉस्ट खूप जास्त आहे. तर आपल्याला आधी याच्यामध्ये थोडंसं आपली फायनान्शियल बॅकग्राऊंड स्ट्रॉंग करावे लागेल आणि नंतर तो प्रॉडक्ट बनवू कोणी शकतं, पण आपण विकता आला पाहिजे मार्केटला. हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी ऍक्च्युली सुरुवात केली 2013 मध्ये मार्केटिंग फर्म एक स्टार्ट केली, जिकडे मी लोकांचे रेडी टू इट प्रोडक्ट्स मी विकायला लागलो.
आणि त्याच्या आधी स्टार्टिंग सातारसारख्या छोट्या सिटीमधून मी चालू केलं आणि हळूहळू साताऱ्याला असा फायदा आहे की इथे खूप हॉटेल्स आहेत किंवा महाबळेश्वर मेनली टुरिस्ट प्लेस आहे, पाचगणी आहे, जिकडे खूप टुरिस्ट बाहेरून येतात आणि त्यांना खूप खाण्यासाठी प्रॉब्लेम होत होता. तर तिकडे जसे मुवमेंट हळूहळू वाढत गेली आणि नंतर रेडी टू इट हा एक म्हणजे तिथे सप्लाय चालू केला आणि तो एवढा वाढायला लागला की मला मी ज्या कंपनीकडून ट्रेनिंग करून घेत होतो ज्या कंपनीकडून बनवून घेत होतो ती कंपनी म्हणाली की आता मी तुम्हाला हे मटेरियल असं एवढ्या क्वांटिटीमध्ये प्रोव्हाइड करू शकणार नाही. मग नंतर माझं असं लक्षात आलं की तो एक बेस तयार झाल्यानंतर आपण मॅन्युफॅक्चरिंग मध्ये उतरवूया असा विचार केला. मग ते 2 वर्ष त्यामध्ये एक्सपिरियन्स झाला मार्केटिंग मध्ये आणि 2014 साली म्हणजे 13 एंडिंगला आम्ही स्टार्ट केला की आपण मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट करूया. तर नेक्स्ट स्लाइड प्लीज. तर हे जे काही तुम्ही स्लाइड्स बघता ह्या बेसिक ज्या सकाळपासून तुम्ही लेक्चर ऐकतात त्याच्याच थोडंसं शॉर्ट मध्ये केलंय. तर याच्यामध्ये असं आहे की उद्योजकाला विन विन सिच्युएशन राईट कॉर्डन जो तुम्ही आता बघताय त्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये आपण फेल होऊ का अशी भीती न बाळगता आपल्याला जिंकायचंच आहे, याच्यात माघार नाही असं म्हणून जेव्हा आपण उतरतो त्यावेळी आपण हे उद्योजक किंवा आपली इंडस्ट्री सक्सेसफुल करू शकतो. कारण की आपल्या याच्यावर खूप लोकांना आपण डगमगून चालत नाही, आपल्यावर खूप लोक अवलंबून असतात. त्यांना आपण ज्यांना जॉब्स आपल्याकडे करतात ती टीम पूर्ण आपल्यावर अवलंबून असते. त्यामुळे आपल्याला या सिच्युएशन मध्ये विन विन हा एकमेव ऑप्शन राहतो जो उद्योग क्षेत्रात जर तुम्ही एंट्री करा. नेक्स्ट. तर आता आपण त्रिलोक फूड इंडिया म्हणजे कंपनी जे स्टार्टअप आहे तर याच्यामध्ये होलिस्टिक अप्रोच हे आम्ही मेनली ठेवलेलं आहे. होलिस्टिक अप्रोच म्हणजे की जे रॉ मटेरियल येईल त्याच्याप्रमाणे आम्ही लाईन सेट केलेली आहे. म्हणजे एकाच लाईन मध्ये मल्टिपल प्रोडक्ट्स आपण करू शकतो. कारण की ही फ्रूट अँड व्हेजिटेबल इंडस्ट्री आहे, सीझनल आहे आणि हे तर खूप वास्ट मार्केट आहे. तर याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक सीझनला वेगवेगळे फ्रुट्स येतात. मग प्रत्येक टाईपची मशिनरी जर आपण लावली तर आपण आज एक्झाम्पल आपण कॅनिंगचं बघतो किंवा कोकणामध्ये आता मँगो प्रोसेसिंग चालतं ते फक्त 4 महिने चालतं आणि इतर 8 महिन्याची इंडस्ट्री आपल्याला रॉ मटेरियल अभावी वेगळं काहीतरी करायला लागतं किंवा ते मँगोसाठी असेल तर ती वापरता येत नाही. तर आम्ही आमच्या फॅसिलिटीमध्ये मल्टिपल प्रोडक्ट्स बनवू शकतो. म्हणजे अंदाजे आपण 80 प्रोडक्ट्स आता बनवतो त्यामध्ये एकच प्रोसेसिंग लाईन आहे त्यामध्ये मल्टिपल प्रोडक्ट्स रेडी टू ईटचे बनवले जातात. म्हणून आम्ही त्याला होलिस्टिक म्हणजे अवेलेबिलिटी होल इयर आहे आणि विदाउट युटिलायझिंग म्हणजे 100% युटिलायझेशन आणि वेस्ट रिन्यूअल हे मेन आमचं अप्रोच आहे. नेक्स्ट प्लीज. हे काही आम्ही जे मार्केटमध्ये कुठल्या कंपनी प्रोसेस करत नाहीत असे प्रोडक्ट्स आम्ही मेनली मॅन्युफॅक्चर करतो. ज्यामध्ये फणस आहे, शेवग्याच्या शेंगा आहेत, आळूची भाजी आहे, जांभळाचे आहेत, हे सीझनल आहे जांभूळ वगैरे. पण बाकीच्या भाज्या वगैरे ज्या आहेत की याचा फायदा काय आहे की मी जेव्हा मार्केटिंग करताना माझ्या असं लक्षात आलं स्टार्टिंगला की काही प्रोडक्ट्स असे आहेत की जे मोठ्या इंडस्ट्री करू शकत नाही किंवा त्यांना तेवढं रॉ मटेरियल शोधणं किंवा आता फणस आहे कोकणामध्ये ऑलमोस्ट 80-85% वेस्टेज होतं, त्यावर अजून म्हणावं असं प्रोसेसिंग झालेलं नाहीये. तो आम्ही प्रोडक्ट सिलेक्ट केला की जेणेकरून आपल्याला इझिली रॉ मटेरियल मिळेल कमी कॉस्टमध्ये आणि आपण त्यावर प्रोसेस करून त्याच्यामध्ये मार्केटला कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे आपण लगेच स्टँड करू शकतो. नेक्स्ट प्लीज. तर हे काही मी जे मार्केटिंग केलं त्याच्यामध्ये काही मला असं लक्षात आलं की छोट्या छोट्या उद्योगांना प्रॉडक्ट हे युनिक असले पाहिजेत. आपण सिम्पल प्रोसेस ठेवले पाहिजे कारण की आपण ऑटोमॅटिक लाईन पेक्षा सेमी ऑटोमॅटिक लाईन काढून मल्टिपल प्रोडक्ट्स काढणं तर ते आपल्याला बेनिफिट होतं. उदाहरणार्थ आपण मिठाईवाल्याचं मॉडेल बघितलं जर एखादा मिठाई शॉप्स आहे तर तो दिवसाला तर 500 किलो मिठाई बनवत असेल तर 5 किंवा 10 किलोच्या तो 50 मिठाई तो बनवतो. एकच मिठाई तो 500 किलोची त्यांनी बनवली तर तो विकू शकणार नाही आणि हेच जो 10 किलो प्रत्येक 50 प्रकारच्या मिठाई बनवल्या तर तो विकू शकतो. तर आम्ही हेच करतो इन्स्टेड ऑफ मेकिंग सिंगल प्रॉडक्ट आम्ही नंबर ऑफ प्रोडक्ट्सचे डेव्हलप करतो आणि तो विकतो. म्हणजे 50-50 किलो ते 100 किलो तर 20 टन आम्ही करतो. 100 किलोचे आम्ही 15 प्रोडक्ट डेली बनवतो ज्याच्यातून आम्हाला मार्केटिंगला पण इझी होतं आणि प्रॉडक्ट अवेलेबिलिटी पण राहते. नेक्स्ट. तर माझं मग जस्ट आपण परत हे झालं की जसं मी मार्केटिंगची फॉर्म जेव्हा आपण 2013 एंडिंगला ठरवलं की मॅन्युफॅक्चरिंग करायचं तर त्यामध्ये माझ्याकडे जागा नव्हती तर मी खूप
जागा शोधण्यासाठी की बाबा जिथे रॉ मटेरियल अवेलेबल आहे अशा एरियामध्ये पाहिजे होतं, जिथे लाईट पाहिजे, पाणी पाहिजे आणि लेबर असतील असं. तर आम्ही सातारा डिस्ट्रिक्टला एक छोटंसं गाव आहे आंबवडे बुद्रुक म्हणून, तिथं तो प्लॅन सेट केलाय की जेणेकरून आपल्याला रॉ मटेरियल आहे, पाणी आहे त्यामध्ये. आता अडचणी ज्या येतात त्या असं होतात की फायनान्स उभं करणं स्टार्टिंगला हे खूप डिफिकल्ट राहतात, पण नंतर बँकेच्या आता नवीन स्कीम आहेत बऱ्याचशा की कोलॅटरल फ्री स्कीम मध्ये मला त्यावेळी साधारण 50 लाखचं लोन बँक ऑफ इंडियाकडून सँक्शन झालं. तर त्यासाठी एक यंग म्हणजे यंग उद्योजक आणि अशी ती स्कीम होती की आपण कोलॅटरल काही नसताना किंवा आधीची बऱ्याच जणांचा आधीचा घरचा बिझनेस नसतो, तर त्यांच्यासाठी ही स्कीम चांगली पडते. आणि हे सेटअप करण्यासाठी मी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे डिपार्टमेंट ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी, युनिव्हर्सिटी मुंबई आणि त्रिलोकपूर असं तिन्ही मिळून पीपीपी मॉडेल म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मॉडेलमध्ये हे सेटअप केलं युनिट, की ज्याच्यामध्ये 50% भागीदार गव्हर्नमेंट ऑफ इंडिया होता आणि 50% त्रिलोकपूर इंडिया होता. तर याचं इनॉग्रेशन वगैरे डॉक्टर अनिल काकोडकर त्यांच्याबरोबर त्यांच्या हस्ते झालं आणि याला युनिव्हर्सिटी मुंबईची टेक्नॉलॉजी. नेक्स्ट हे टेक्नॉलॉजी नो हाऊ सर्टिफिकेट वगैरे आहे की जे आपल्याला रेडी टू इट प्रोडक्ट्स बनवण्यासाठी कंपल्सरी लागतं, की त्यामुळे आपल्याला वर्ल्डमध्ये रिकग्नेशन मिळतं आणि आपण ग्लोबली प्रॉडक्ट सेल करण्यासाठी पण ह्याचा यूज करतो. नेक्स्ट प्लीज. तर ह्याच्यामध्ये मेन आमची फिलॉसॉफी म्हणा किंवा जो कोर आहे तर याच्यामध्ये आपण ॲश्युअर्ड फार्मरकडून रॉ मटेरियल ह्या भागात एकच इंडस्ट्री असल्यामुळे आपल्याला रॉ मटेरियल थ्रू आउट इयर मिळतं वर्षभर, ज्यामध्ये फार्मरला बेनिफिट होतो, ज्यामध्ये कंझ्युमरला बेनिफिट होतो. प्रोसेसर म्हणजे आम्ही जो मिडल प्रोसेसिंग करतो त्याला प्रोसेसर आहे आणि एम्प्लॉयमेंट जनरेशन म्हणजे आता आमच्याकडे जवळजवळ नाही म्हटलं तरी 100 ते 125 लेडीज काम करतात आणि इनडायरेक्टली असतील तर त्या 300 पेक्षा जास्त असतील, ज्या बचत गटाच्या माध्यमातून जे रॉ मटेरियल उदाहरणार्थ फणस सोलणं असेल किंवा कांदा सोलणं असेल एक्झाम्पल अशा याच्यामध्ये मिळतं. नेक्स्ट. आता हे काही मशिनरीचे फोटोग्राफ्स आहेत जे आमच्या इथे प्लॅन मध्ये आहेत, ज्यामध्ये रेडी टू इट म्हणजे रिटॉर्ट प्रोसेसिंग लाईन आपण म्हणतो. काही ड्रायर्स आहेत जे भाज्या सुकवण्यासाठी. रिटॉर्ट म्हणजे मी जस्ट मला एक छोटं सांगतो की रिटॉर्ट म्हणजे कुठलाही प्रॉडक्ट आपण स्टरलाइज करतो की ज्यातला 121 तापमानाला सगळे त्यातले बॅक्टेरिया सोर्स किल होतात आणि कुठलंही केमिकल प्रिझर्वेटिव्ह न घालता आपण तो प्रॉडक्ट 1 वर्षापर्यंत तर असे आम्ही आता कोविड सेंटरला बरेचसे प्रॉडक्ट्स दिलेत. त्याच्यामध्ये हेच काही युएसबी आहेत की हे प्रिझर्वेटिव्ह नाहीयेत, केमिकल्स नाहीयेत आणि स्टरलाइज याच्यामधून आजारी पडणं असा काही विषय नाही, कारण की ऑलरेडी त्यात कुठला बॅक्टेरिया नाही. आणि हे पूर्ण प्रोसेस टेक्नॉलॉजी जी आहे सेफ आहे, याच्यामध्ये प्रूव्हन आहे म्हणजे इंडियन डिफेन्स मध्ये वापरली जाते. याच्यामध्ये जे इमर्जन्सी वर्कर्स असतात आपले आता कोविडचे होते डॉक्टर्स, त्यांना हे प्रोडक्ट्स आहे आणि याच्यामध्ये ही टेक्नॉलॉजी जी आहे ही ग्रीन टेक्नॉलॉजी म्हणतो की याच्यामध्ये कुठलंही वेस्ट आणि पोल्युशन खूप कमी आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो. वेस्टेज आहे ते बायोगॅस किंवा त्याच्यासाठी मेनली वापरतात आणि त्यामुळे न्यूट्रिशनल रिच आणि इझी आहे म्हणजे फक्त फोडायचं आहे आणि खायचं आहे. नेक्स्ट. आमचं हे जी स्टार्टअप आहे हे टेक्सास युनिव्हर्सिटीने पण व्हॅलिडेशन केलंय की इंडियामध्ये त्यांनी 25 टॉप कंपन्या सिलेक्ट केलेल्या, तर त्यामध्ये या कंपनीला आपण प्रेझेंटेशन केलेलं आणि खूप चांगली टेक्नॉलॉजी आणि ग्लोबली त्यांनी आपल्याला अवेअरनेस क्रिएट होण्यासाठी मदत केली. हे काही प्रॉडक्ट्स आहेत जे मेनली असे आपले इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट्स हे R&D एक्झिबिशन्स मध्ये वगैरे प्रेझेंट केले जातात की जिथे यंग उद्योजकांना किंवा जे विजिटर्स असतात की त्यांना थोडं प्रेरणा मिळावी की बाबा एक छोट्याशा विलेज किंवा छोट्याशा गावामधले प्रॉडक्ट हे सुपर मार्केट्समध्ये आज मिळत आहेत, म्हणजे देशातल्या प्लस आउट ऑफ इंडिया पण आहे. ते काही फोटोग्राफ्स पण आहेत की जे आता लास्ट इयरला झालेलं ते नितीन गडकरी यांनी उद्घाटन केलेलं, त्यांना पण आपल्याला चांगले अवॉर्ड्स वगैरे मिळाले. असेच काही एक्झिबिशन्सचे फोटो वगैरे पण आहे त्यामध्ये. तर मेनली ह्याच्यामध्ये प्रॉडक्ट्स आपल्याला सिलेक्ट करताना की पहिल्यांदा मार्केट त्याचं चेक केलं पाहिजे की ह्याची किती रिक्वायरमेंट आहे किंवा आपण काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो कस्टमर्सचे. इन टर्म्स ऑफ मी फूड इंडस्ट्री जास्त बोलतोय कारण की फूड माझं बॅकग्राऊंड आहे. तर आपण जेवढे प्रॉब्लेम्स म्हणजे डे टू डे लोकांना फूडशी रिलेटेड जे प्रॉब्लेम आहेत ते आपण जर सॉल्व्ह केलं आणि त्यामध्ये व्हॅल्यू ऍडिशन केलं
तर डेफिनेटली आपल्याला त्यामध्ये फायदा होऊ शकतो. आणि आपण आपली आयडिया अशी पाहिजे की एखाद्याने केले म्हणून नाही, तर आपली ओरिजिनल आयडिया किंवा आपल्या भागामध्ये जे रॉ मटेरियल मिळाले तर ते आपण प्रोसेसमध्ये कसं कन्वर्ट करू शकतो. कारण की सातारा आता माझा जो बेस आहे तो मेनली व्हेजिटेबल्स हे मुंबई पुणे यांना सप्लाय केले जातात इथून, पण प्रोसेसिंग ऍक्सेस खूप कमी होतं. तर आपल्याला एक ऑपॉर्च्युनिटी दिसली की बाबा तिथे जर आपण प्रोसेस आणि व्हॅल्यू ऍडिशन आणि ह्याला जर शेल्फ लाईफ दिलं तर डेफिनेटली ह्याला आपल्याला मार्केटमध्ये रिटर्न चांगले मिळू शकतात आणि तो बिझनेस एक व्हायबल होऊ शकतो. त्यामध्ये प्रोसेस फूडची डिमांड जी आहे ती गेल्या आता कोविड नंतर आपण खूप जण घरी होतो तर प्रोसेस व्हॅल्यू ऍडेड प्रोडक्ट आपण बरेच यूज केले आणि त्यामध्ये मग हळूहळू आपण मार्केट आम्ही तसं फाईंड केलं आणि आम्ही कस्टमर जोडत गेलो. तर मेनली आमचं मेन टार्गेट मार्केट आहे, म्हणजे जे नवीन उद्योजकांना आपल्याला एक टार्गेट मार्केट फिक्स करून त्यांनाच प्रॉडक्ट विकणं हे खूप फायदेशीर ठरतं. आपण त्यांना पोटेन्शियल कस्टमर्स असं म्हणतो की उगीच रॅन्डमली जनरल मार्केटमध्ये टाकण्यापेक्षा आपल्या टार्गेट मार्केट, आता एक्झाम्पल आमचं आयटी सेक्टर हे टार्गेट मार्केट आहे, तर आम्ही मेजरली मार्केटिंग हे त्याच भागात करतो की जेणेकरून स्मॉल इंडस्ट्री असल्यामुळे आपण बजेटमुळे आपले पैसे वेस्ट होत नाहीत आणि फक्त टार्गेटला आणि तिथून आपल्याला रिटर्न चांगले मिळतात. यामध्ये असे आहेत काही आम्ही आता हॉटेल्सना वगैरे प्रोडक्ट पेस्ट वगैरे चालू केलेत, काही ऑनलाईनला प्रॉडक्ट वगैरे विकतो. तर हे टार्गेट कस्टमरच टॅप करून केले जातात जेणेकरून आपल्याला त्यातून रिटर्न्स वगैरे चांगले येतील. तर असं तुम्ही मार्केट डेव्हलप केलं पाहिजे हळूहळू की जे टार्गेट पोटेन्शियल कस्टमर आहेत त्यांनाच केलं तरी जास्त होईल. नेक्स्ट. तर जसं तुम्ही माहिती आहे सगळ्यांना आता सोशल मार्केटिंगमुळे एवढा अवेअरनेस क्रिएट होतो की आपण कुठूनही प्रॉडक्ट कुठेही म्हणजे डोमेस्टिकली विकू शकतो. जेणेकरून आम्ही आता 5 ते 6 ऑनलाईन पोर्टल्स असे बनवलेत की ज्याच्यावर आम्ही प्रॉडक्ट सेल करतो इन्स्टेड ऑफ काही रिटेल शॉप्स किंवा जनरल ट्रेडमध्ये देण्यापेक्षा. तर हे काही फेसबुक मार्केटिंग असतील की ई मार्केटिंग असतील आणि इन्स्टिट्यूशनल सेल असतील तर असे गुगल्सवर वगैरे जास्त प्रमोट केले जातात जेणेकरून जे ट्रॅव्हलर्स आहेत त्यांना कुठेही इझिली आपण त्यांच्या ऍड्रेसवर आपण पोस्ट करू शकतो. आणि आता इतकं इझी झालंय की तुम्ही कुठल्याही सिटीमधून पॅन इंडिया मटेरियल पाठवू शकता. त्यामुळे लोकांना डायरेक्ट ज्याला पाहिजे तोच ऑर्डर करतो आणि तोच आपल्याला रिटर्न म्हणजे असे रिटर्न कस्टमर आमचा एक 5,000 कस्टमर जे आहेत ते रेग्युलर रेडी टू यूज करणारे आहेत आणि ते फ्रिक्वेंटली ऑर्डर करतात. त्यामुळे त्यांच्याकडे डिलिव्हर्ड प्रॉडक्ट इझिली करता येतात. नेक्स्ट, त्यामुळे ऑनलाईनचं जेवढं वापरावं तेवढं बेनिफिट आहे. हे लास्ट आता त्याचं मी थोडंसं शॉर्ट पॉईंट केलेत की आपल्याला आपल्या उद्योग जर करायचा असेल तर आपली स्ट्रेंथ आपण ओळखली पाहिजे की आपल्याकडे रिसोर्सेस काय आहेत, मॅन पॉवर काय आहे आणि त्यातून स्टार्ट करून आपण लोकल टीम क्रिएट करून आपण पुढे जायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याचा बेनिफिट होतो. आता आम्ही पुढच्या स्टेप्स म्हणजे सब कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम फार्मर्स बरोबर चालू केल्यात की आता आम्हाला 1 टन रोज भाजी लागते रॉ मटेरियल, तर ती भाजी मिळवण्यासाठी फार्मर्स कनेक्ट केले, त्यांना आपण सीड्स वगैरे दिलेले आहेत आणि ते ग्रो करतात. त्यामुळे त्यांना ॲश्युअर्ड मार्केट झालंय आणि आम्हाला पण शुअरिटी आहे की आपण 12 महिने जरी मार्केटमध्ये रेट फ्लक्च्युएट झाले तरी आम्हाला रॉ मटेरियल मिळू शकतो. प्रोसेसिंग लाईनला प्रॉब्लेम आहे आणि हे सगळे आमच्यामध्ये एकच आहे की प्रिझर्वेटिव्ह नसलेले प्रोडक्ट आणि नॅचरल आपण सेफ लोकांना, कारण की बॅकग्राऊंड आमचं फूड असल्यामुळे विदाउट प्रिझर्वेटिव्ह आपण प्रॉडक्ट टेक्निकल आपलं इनपुट्स वापरून जेवढे आपण प्रॉडक्ट ट्रॅडिशनल प्रॉडक्ट बनवू शकतो असे आम्ही आता सध्या ट्राय चालू आहे. तर त्यामुळे हेच माझं सांगणं आहे की हळूहळू थोडासा मार्केटचा स्टडी करून स्टेप बाय स्टेप ग्रोथ केलेली कधी पण चांगली, म्हणजे थोडा मार्केट सर्वे पण केला पाहिजे आणि हळूहळू मग आपण ते त्या स्टेजला म्हणजे बेसिक स्टेज, इन्क्युबेशन, R&D सेंटर आणि नंतर कमर्शियलायझेशन असं माझी जर्नी होती. मी घरातून चालू केलेलं 10-15 किलो पासून स्टार्ट केलेलं, आता ते जवळजवळ 1.5 टनापर्यंत पर डे आम्ही बनवतो. थँक्यू. आता काही क्वेश्चन्स असतील तरी आपण सर विचारलं तरी चालेल, म्हणजे मी खूप टाइम घेत नाही. हॅलो हॅलो. हो सर. हॅलो. सर
धन्यवाद सर. उद्योग सुरू करताना सरांना आलेले प्रेरणादायी अनुभव सरांनी आपल्यासोबत शेअर केले. तुमच्या अनुभवांमुळे खरंच विद्यार्थी प्रेरित झाले असतीलच. आपण आता करिअर मार्गदर्शनाच्या 4थ्या क्षेत्रात कोकणात असणाऱ्या व्यवसाय संधी याबद्दल आभास पाटील सर यांचे मार्गदर्शन घेणार आहोत. मी प्रशांत हटकर सर, सहाय्यक प्राध्यापक, विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय यांना विनंती करते की आभास पाटील सरांचा परिचय करून द्यावा. अनुष्का, धन्यवाद. माझा आवाज येतोय? हो सर, येतोय. हा. मुंबई विद्यापीठाचे घटक महाविद्यालय, विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय व डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे के.व्ही. पेंढारकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विजयालक्ष्मी एक्सपो 2021 कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण महाविद्यालयाचे आधारस्तंभ श्री विनायक दळवी सरांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करण्याची संधी मला मिळत आहे. त्याचबरोबर आज आपणास मार्गदर्शक म्हणून लाभलेले श्री आभास पाटील यांचा परिचय करून देताना आनंद होतोय. सामाजिक कार्यकर्ते श्री आभास पाटील हे मागील 25 वर्षापासून समाजातील विविध घटकात प्रशिक्षण कार्यक्रम राबवतात. त्यात पालकांकरिता पालक अपडेट तर मुलं अप टू डेट, मुलांकरिता अभ्यास म्हणजे मजा, परीक्षा म्हणजे धमाल, शिक्षकांकरिता गुरु यशवंत, युवकांकरिता कॉलेजमधील धमाल आणि यशाचा एकमेव मार्ग, असे प्रशिक्षण कार्यक्रम ते राबवतात. त्याचप्रमाणे सेव कोकण मार्फत कोकणातील जमिनी विकल्या जाऊ नये म्हणून व स्थानिक युवकांना रोजगार मिळावा म्हणून मामाचे गाव ही संकल्पना मांडली आहे. कोकणातील युवकांना 10 दिवसांचे मोफत प्रशिक्षण कार्यक्रम देतात. माइंडमेडचे सीईओ म्हणून कार्य करताना मुंबईत 20 ते 22 हजार घरांना माती व भाजीला ते पुरवितात. आपली माय मराठी या मराठी न्यूज पोर्टलचे ते कार्यकारी संपादक म्हणून ते कार्यरत आहेत. अशा उत्तुंग व्यक्तिमत्वाचा मला अल्पपरिचय करून देताना यावर आयोजकांचे मानतो व श्री पाटील यांना कोकणात व्यवसाय संधी या विषयावर बोलण्याची विनंती करतो. धन्यवाद. नमस्कार. थँक्यू प्रशांत सर. अनुष्का, थँक्यू. सर थोडीशी ओळख करून दिलीच. खरं तर थोडीशी नाही, ती खूपच जास्त ओळख होती. कोकणातील व्यावसायिक संधी हे त्याच्यावर बरेच जण आपण बोलतो. बऱ्याच जणांना वाटतं की आपण व्यवसाय करायला पाहिजे. बऱ्याच लोकांना वाटतं आपण कोकणात परत जायला पाहिजे. किंबहुना आपल्याला तिकडे नाकारायला सुरुवात झाली, कोविडमध्ये बंदी आणायला सुरुवात केली, त्यावेळेनंतर कोकणाकडे जायची ओढ आपल्याला सगळ्यांना जास्त लागली. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ती ओढ का लागली याचा थोडासा विचार करा. व्यवसाय करायचा म्हणून की गावी झाल्यानंतर आपल्याला खर्च येणार नाही म्हणून? याचा सगळा व्यवस्थित विचार करा. जर तो विचार करू शकलात तरच तुम्हाला ह्याचं उत्तर मिळेल संधी कोणकोणत्या आहेत. आज जवळजवळ 1993 पासून मी कोकणावर काम करतोय. मामाचा ही संकल्पना तेव्हाचीच आहे. कोकणातल्या व्यावसायिक संधी हा एक साधा विषय आहे, पण कोकणी माणसाला व्यवसाय करता येतो का? आपल्या तिठ्यावर जाऊन फक्त गप्पा मारणं, बोलणं, चर्चा करणं, पंतप्रधान, मुख्यमंत्री, आमदार, खासदारांना सगळ्यांना सल्ले देणं, त्याशिवाय दुसरं काय आपण करतो असं तिकडच्या स्थानिक लोकांना विचारलं तर त्याचं उत्तर त्यांनाही मिळणार नाही. मग मीही तेच करतो ना तिकडे गेल्यानंतर. कसं का? मग कोकण हा एवढा समृद्ध आणि स्वर्गासारखा कोकण आहे, असं असताना आपल्याला असं का होतं याचा थोडासा विचार करा. आम्ही काय चुकलो, त्यातून तुम्ही काय शिकणार, ह्याच्यावर नाही मला बोलायचं. खरं म्हणजे तुमच्याकडून अपेक्षा माझ्या शून्य आहेत. का?
कारण तुम्ही करताय, तुमच्याकडून खात्री आहे मला की तुम्ही वेगळे असणार आहात, तुम्ही क्रिएटिव्ह आहात. आताची तरुण पिढी जेवढी क्रिएटिव्ह आहे तेवढी क्रिएटिव्हिटी आमच्यात नव्हती, खरंच नव्हती. म्हणजे आज मला जे बरं वाटतंय, मी आज जो फ्रेश आहे ह्याचं कारण तुम्ही सगळे तरुण मुलं आहात. कारण तुमच्यात मी राहतो आणि माझं वय कमी होतं. मग व्यावसायिक संधी करण्याकरता काय आहे? मग व्यवसाय म्हणजे काय? बिझनेस म्हणजे काय? ज्यात आपण बिझी असतो ना, तो लोकांना कळलं पाहिजे आपण कशात बिझी आहोत, त्याचा स्मेल आला पाहिजे, त्याचं आउटपुट काढता आलं पाहिजे. आपण नेहमी ना व्यावसायिक संधी म्हणजे आपण फक्त तेवढंच विचार करतो की पूर्णपणे व्यावसायिक संधी आणि त्याच्याशी संबंधित आपण राहतो. नाही, व्यावसायिक संधी म्हणजे व्यवसायाकरता मानसिकता पण तयार करावी लागते. ती मानसिकता खरंच आपली आहे का? आता मानसिकता तयार करावी लागेल. आज कोविड आलं, तुम्ही असं नका समजू कोविड आल्यानंतर संपलं, कोविडचा डोस आला की संपलं. हे सातत्याने आता येत राहणार आहे. उत्क्रांतीमध्ये अनेक आजार म्हणजे चायनाने दिले तसे अनेक आजार नैसर्गिकरित्या पण येत जाणार आहेत. ते आजार न येण्याचं जे ठिकाण आहे ते आपलं कोकण आहे. म्हणजे सरांनी मला मगाशी माझ्याबद्दल ओळख करताना शेवटचा एक मुद्दा सांगितला, मी एका चॅनलचा संपादक आहे आणि त्यामुळे सर्वे आणि तिकडची माहिती काढणं हे मला सहज शक्य असतं, कारण तिकडे माझे रिपोर्टर्स आहेत. तुम्हाला हे माहिती आहे की कोविडने अख्खं जग ग्रासलं होतं, त्यावेळेला कोकणात कोविड नव्हता. तुम्ही म्हणाले खोटं बोलताय, मग बातम्या होत्या त्या चुकीच्या होत्या का? नाही, बातम्या बरोबर होत्या. मग चुकीचं काय होतं? त्यातलं सत्य मी तुम्हाला सांगतो, त्यात गमक सांगतो. मग तुम्हाला तिकडे जावंसही वाटेल आणि तिकडे निर्माण होणाऱ्या गोष्टी आपल्याला द्याव्याशाही वाटतील. काय होतं ते? मी मागच्या जवळजवळ 2 महिन्यात 3 वेळा कोकणात जाऊन आलो. 10 ते 12 दिवसांच्या 3 ट्रिप. मागच्या वेळेला दळवी कॉलेजतर्फे आपण एक लेक्चरही झालं माझं. ते आज मी मुंबईतून देतोय, ते मी कॉलेजमधून दिलेलं आहे. मास मीडिया करता. त्यावेळेला मी बघितलं की कोकणातल्या माणसाला कोरोना झाला नाही. आम्ही जे बाहेरून आलो ना, गणपतीला आलो, सणाला आलो, कोरोना तुझ्या काळात आम्ही पास काढून आलो, त्याने एकमेकांना कोरोना दिला. तिठ्यावर बसल्यानंतर आपण एकमेकांना कोरोना दिला. त्यावेळेला कोकणातली माणसं सांगत होती येऊ नका येऊ नका, आणि आम्हाला राग येत होता. तो राग येत होता तर बरोबर होतं का चूक होतं ह्याच्यामध्ये मी जाणार नाही. पण खरंच सांगतो, तिकडे तुम्ही विचार करा, तुमच्या गावात तुम्ही चौकशी करा, किमान गावाशी तुमचे संबंध असतील तर गावात विचारून बघा. कोरोना काळात जी माणसं बाहेरून आली त्याने एकमेकांना कोरोना दिला, कारण आपण बिस्लेरी पिणारी माणसं आहोत. आपण बोरवेलचं किंवा नदीचं किंवा व्हाळाचं झऱ्याचं पाणी पिणारे नाही आहोत. आपली प्रतिकार शक्ती कमी आहे, त्यामुळे आपण एकमेकांना दिला. म्हणजे तिकडे गेलेले लोक वाढले, त्याचं कारण आपण इकडची माणसं, शहरातली माणसं तिकडे गेलो आणि तिकडे पण दिलं तर कोणाला दिलं? तर कणकवलीतल्या राहणाऱ्या माणसाला, शहरात छोट्या छोट्या शहरात राहणाऱ्या माणसाला, ज्यांना बिस्लेरी पाणी प्यायची सवय आहे. त्यामुळे कोरोनाची भीती नसलेला प्रदेश म्हणजे आदिवासी भाग, अविकसित भाग, जिकडे आजही पाणी विहिरीचं, बावडीचं, झऱ्याचं, बोरवेलचं पेलं जातं ते. मग तुम्हाला असं वाटतंय का की आपण त्याचा विकास करायचा नाही? नाही, विकास करायचा, पण मूळ गोष्टी सोडून शहरीकरण होऊ द्यायचं नाही. तसं काही करता येईल का? तशा गोष्टी करता येतात का? पण बरीचशी मुलं आली माझ्याकडे, कोरोना काळात सुरू झालं आणि ट्रेन आणि बसेस सगळं बंद झालं, गाव बंदी झाली, जिल्हा बंदी झाली, तालुका बंदी झाली. आणि हे करत असताना कोकणातला सर्वात मोठा व्यवसाय जो उन्हाळी काळात असतो, सुट्टीच्या काळात असतो, मार्च ते मे महिन्याच्या काळात असतो, तो आंबा व्यवसाय, नंतर होणारा फणस व्यवसाय, ह्याकरता आंबे येत नव्हते. तिकडच्या बऱ्याच मला माझ्या ओळखणाऱ्या छोट्या छोट्या बागायतदारांनी देवगडच्या सांगितलं आम्हाला आंबे येत नाहीत. ते आंबे कसे निघतील? त्याकरता काही बागायतदारांशी बोलून मी आंबा आणायचा विचार केला आणि ते जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणं झालं. त्यात मार्ग काढला. मार्ग काढता येतो, फक्त इच्छा असायला पाहिजे.
त्यानंतर तेव्हा भाव होता जो 30 ते 40 रुपये, त्यानंतर भाव जवळजवळ 200 ते 550 म्हणजे डझनाचा भाव 30-40 असलेला भाव. त्यामुळे कोकणातला शेतकरी विचित्र अवस्थेत मनमनस्क अवस्थेत गेला की मी माझ्या मुलांना काय देणार आणि मग पुढचं वर्षभर कसं काढणार, मुलं जेव्हा येतील त्यावेळेला मुलं आणि नातवंड येतील त्यावेळेला काय करू, ह्या चिंतेत असलेला छोटा छोटा बागायतदार, छोटे छोटे जे 25-30 झाडं असलेलं, 1 एकर जागा असलेले हे बागायतदार हे सुद्धा शेवटी श्रीमंत व्हायचा विचार करायला लागले, कारण त्यांचा भाव 200 ते 550 रुपये डझनाला गेला. हे आपण करू शकतो. आताच मग थोडस ऐकलं, त्यांनी सांगितलं प्रोसेसिंग युनिट. हो, प्रोसेसिंग युनिट. आपल्याकडे उद्योगधंदे काय काय आहेत आणि उद्योगधंदे काढण्याकरता आपण नेमकं हे कोणी घेतलं, मॉप कोणता घेतलाय, तर कॉलेजमधली मुलं. हो, ती तुम्हीच महत्वाचे आहात. कॉलेजमध्ये शिकताना जसं तुम्ही शिकताय, विषय शिकताय, त्याचप्रमाणे तुमच्या डोक्यात तयार व्हायला पाहिजे ह्या विषयाशी संबंधित मी काय काय व्यवसाय करू शकतो, कशात व्यय होऊ शकतो, कशात वेळ घालवू शकतो आणि त्यातून काय शिकू शकतो, ह्याचा विचार थोडा थोडा करायला लागा. तुम्हाला मी आता 25 ते 30 मिनिटाचं फक्त हे देणार आहे. त्यानंतर मी कोकणात येणार आहे, तेव्हा तुम्हाला मी सगळ्यांना भेटीन. तुमचा माझा नंबर तुम्हाला देतो. सरांशी माझं बोलणं झालं, माझा नंबर मी तुम्हाला देईन. त्यामुळे तुम्ही मला फोन करा 9 ते 10 तारखेला. माझ्या फेसबुक अकाउंटला तुम्ही बघितलं तर मी कधी येणार आहे, कधी जाणार आहे तुम्हाला कळेल. व्हॉट्सअप टाकून ठेवा की आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, मला मी हे करतोय. अशा पद्धतीने करा, कारण व्यवसाय करायची इच्छा असलेली मुलं मला हवी आहेत. म्हणजे व्यवसाय म्हणजे काय, धंदा का, ज्यात गुंतवणूक करावी लागते का, हो तो व्यवसाय आहे. माझं म्हणणं व्यवसाय करणं ही व्यावसायिक मानसिकता असणं आवश्यक आहे. नोकरी हाही व्यवसाय आहे. प्रशांत सर करतायत ना, तो नोकरी नावाचा व्यवसाय. अनुष्का करते ना, ती नोकरी नावाचा व्यवसाय. मग नोकरी नावाचा व्यवसाय काय आहे, तर ज्यात मी माझी वेळ देतो, त्यामुळे इतरांना काय फरक पडतो हे मला समजायचं एक कारण मी तयार करतो. किंबहुना ते दोघंही मला हवे आहेत म्हणून त्यांचे नंबर तुम्ही मिळवायचा प्रयत्न करता, म्हणजे ते नोकरी नावाचा व्यवसाय करतात. असं नोकरी नावाचाही व्यवसाय करता येईल, पण त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचा व्यवसाय ज्यांच्याकडे जमिनी आहेत किंवा ज्यांच्याकडे ओळख आहे, ज्यांच्याकडे जमीन आहेत त्यांनाही व्यवसाय करता येईल. मग व्यावसायिक संधी काय काय आहेत, जर मगाशी सरांनी सांगितलं, मी जवळजवळ 20 ते 22 हजार घरांना दररोज भाजीपाला पुरवतो, त्यातला एकही किलो भाजीपाला कोकणातून येत नाही. तो येतो कुठून, नाशिक, नगर, पुणे, भोर, सातारा, सगळ्या ह्या भागातून येतो. मुरबाड पण वरचा भाग, खालचा भाग नाही, ठाणे जिल्ह्यातला भाग नाही. असं का, म्हणजे आपले 5 जिल्हे आहेत ते सगळे मुंबईला घेरलेले आहेत, तिकडून का नाही येत? आंबा सोडलं, फणस सोडलं तर कोकणातून काय येतं? पालघर जिल्ह्यातून चिकू येतो, बाकी येतं काय? पालघर वसईचा भाजीपाला प्रसिद्ध आहे, पण तो गावठी पाला कावडीवर घेऊन येणारा माणूस आपण मोठ्या प्रमाणावर कधी करणार? ती संधी कधी निर्माण होणार? म्हणून कोकणातल्या व्यावसायिक संधीमध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे आधी विचार केला पाहिजे, आपल्याकडे कोकणात ज्या जमिनी आहेत, जे आपलं अतिशय महत्वाचं कोकण आहे, तिकडे निसर्ग आहे, तिकडे पाणी भरपूर आहे, किंबहुना पाणी जिकडे पावसाळ्यात येतं पाणी आणि ते संपूर्णपणे समुद्राला मिळतं, त्याकरता आपल्याला ते रोखून कसं ठेवता येईल ह्याच्यावर विचार करणारी आपण टीम बनवली. त्यात तुम्हाला सामील होता येईल का? तुम्ही माझ्याकडे यावं अशी माझी अपेक्षा नाहीये. तुम्ही एकत्र या, तुम्हाला जिकडे अडेल ना तिकडे मी आहे, आणि स्वतःहून मी सांगतोय मी आहे. कधीही कोणत्याही क्षणी अडलं तरी तुमच्याकरता मी आहे. मग त्यात काय काय आहे? माझ्याकडे आज जवळजवळ 20 ते 22 हजार घरांचा जो समूह आहे, ज्यांच्याकडे जे लोक माझ्याकडून भाजीपाला घेतात, आणि ज्या वेळेला म्हणजे भाजीपाल्यामधला टोमॅटो उदाहरण म्हणून देतो, टोमॅटो 80 रुपये किलो होता, त्यावेळेला टोमॅटो मी 48 रुपये किलो मॅक्झिमम, जास्तीत जास्त रुपये 48 रुपये किलो हा ग्राहकाला दिलाय. म्हणजे आपल्याकडे त्यावेळेला जवळजवळ 35 ते 40% स्वस्त माल मिळत होता, आणि तो मस्त माल मिळत होता, कारण आपल्याकडे डायरेक्ट शेतकऱ्याच्या बांधावरून माल येतो. मी दलाल
कधी करू नये असं म्हणत नाही, पण मी मधला माणूस हा जर जास्त कमवत असेल तर मग शेतकरी सुखी नाही आणि ग्राहकही सुखी नाही. अशी व्यवस्था आपल्याला करता येऊ शकते. तुम्हाला मी खात्री देतो, आणखीन बरोबर 2 महिन्यात म्हणजे मार्च एंड पर्यंत आपल्याकडे जवळजवळ 1,00,000 घरं आणि डिसेंबर पर्यंत किंवा दिवाळीपर्यंत जवळजवळ 10,00,000 घरं आपल्याकडे तयार असतील, जे आपल्याकडे भाजीपाला घेतील. तेव्हा मला कोकणातला भाजीपाला हवाय. तेव्हा मला कोकणातली सगळी प्रोडक्ट हवी आहेत, कोकणातले मसाले हवेत. आपल्याकडे संधी काय काय आहेत? महिला बचत गटाकरता संधी आहेत. महिला बचत गटाचा विचार नका करू, तुम्हालाही करता येईल. ज्या मुली आहेत, मुलींनी मसाला केला पाहिजे, अरे मुलांनी पण करायला हरकत नाही. कारण तुम्ही जर माझ्या फेसबुकवर मागे बघितलं तर पाटील्स किचन आहे, त्यात पाटलीणबाई काम करत नव्हती, हा पाटील काम करत होता. फक्त एवढंच की ते ठराविक लिमिटेड माझ्या आई करता आणि बायको करतात माझ्या करत होतो. पण ती टेस्ट एवढी जबरदस्त होती की त्यावेळेला प्रत्येकाने सांगितलं की हे कधी मिळेल, कसं मिळेल, काय मिळेल. त्यावेळेला ज्या वेळेला माझ्याकडे ते आले त्यावेळेला मी त्यांना टेस्ट दिली, त्यांना सगळ्यांना आवडलं. पण ते आपल्याला करता येतं. आचारी सगळे पुरुष आहेत आणि पुरुष आणि स्त्रिया भेद मानू नका. माझ्या लेकी, माझ्या मुली ह्या तर जबरदस्त आहेतच, पण मुलं त्याहूनही ग्रेट आहेत हे मला माहिती आहे. मग त्याला काय काय पुरवठा आपण करू शकतो? आपल्याकडे सगळ्यात चांगला गावठी कोंबड्यांचं पालन, कुक्कुट पालन, शेळी प्रकल्प, शेळी मेंढ्या प्रकल्प, आपला डेअरी प्रकल्प, प्रोसेसिंग युनिट, त्याचबरोबर ग्रुप फार्मिंग आणि गांडूळ खत, ह्या सगळ्या गोष्टींकरता त्या मसाले बनवणारे दुसऱ्या गोष्टी बनवणं, कोकम. आज कोकमची माझ्याकडे दर महिन्याला 500 किलोची ऑर्डर आहे. दर महिन्याला. कोण देतंय कोकम? आगळ जवळजवळ 200 लिटर आगळ हवंय. कोण देतंय? मी फक्त केळूस मधून येतो, जे माझं गाव आहे, तिकडून मला मिळतं. आणि तसं आगळ आणि तसं कोकम कुठेच मिळत नाही असा माझा दावा आहे. का मिळत नाही? तर त्याचं प्रोसेसिंग जी प्रोसेस आहे ती प्रोसेस एवढी जबरदस्त आहे. तुम्ही विचार करा, माझे वडील जेव्हा वारले त्यावेळेला आणलेलं आगळ 10 लिटर आगळ आणलं, ते तसंच वर्षभर पडून होतं. ते आगळ मी पुढची जवळजवळ 10 वर्ष वापरत होतो. खराब नाही झालं, पाणी नाही लागलं तर. असं आगळ बनवलं जातं. ते प्रोसेसिंग युनिट आपण करूया का? ते करता येईल का? त्याकरता ट्रेनिंग लागतं. ते आम्हाला माहिती नाही. इच्छा तर व्यक्त करा. ट्रेनिंग द्यायची 100% जबाबदारी आपली. कारण मागच्या जवळजवळ 2-2.5 महिन्यात आपण 6 ते 7 ट्रेनिंग घेतली आहेत, ज्यात प्रत्येक ट्रेडमध्ये 30 मुलं, 30 ते 35च्या दरम्यानची मुलं मुली एकत्र ठेवून त्यांचा वयोगट 18 पासून 45 आहे. एकेका गटाची 30 मुलं जर तयार झाली तर त्यांना आपण फ्री ट्रेनिंग, म्हणजे शिक्षण फ्री देतोय, फ्री ट्रेनिंग नुसतं देत नाही, तर फ्री ट्रेनिंग राहणं, खाणं, पिणं, म्हणजे दारू आणि कोल्ड्रिंक सोडून. कारण आपल्याला काही मुलांना लगेच ते आठवतं ना, अरे अच्छा पिणं पण आहे. नाही, कारण मी तुमच्यातला आहे, मला कळतं ते. हा डिश अँटीना आहे. डिश अँटीना डायरेक्ट येतं तुमच्या मनातून झालेलं. ती हसली. त्यामुळे ते व्हिडिओ चालू ठेव, कारण तुझा व्हिडिओ हा महत्वाचा आहे. सरांनी पण खरं म्हणजे व्हिडिओ चालू ठेवला पाहिजे, कारण तुमच्यामुळे मला रिस्पॉन्स काय तो कळतो. सगळ्यांनी व्हिडिओ चालू ठेवायला हरकत नाही, ऑडिओ नका चालू ठेवू, कारण रिस्पॉन्स कळेल. जसा माझा चेहरा बघता तसा तुमचा पण चेहरा दिसतो ना. काय शेखर सर, बरोबर की नाही? आता कसं शेखर सरांचा असा हसरा चेहरा बघितल्यानंतर मलाच उत्साह येतो. आणि महत्वाचा भाग आहे की तुम्ही कोणतीही माणसं, कोणतीही मुलं, कोणतीही व्यक्ती जी 18 पासून 45 वयोगटातली आहे त्यांनी किंवा त्याच्यापेक्षा मोठी आहे त्यांची मुलांच्या नावावर करून व्यवसाय चालू करा. त्यात काय धोके असतात सांगतो तुम्हाला. मी आधी तुम्हाला धोकेही सांगतो. व्यवसायात धोके असतात. आपल्याला डुबला तर काय होईल? पहिला डुबला तर काय होईल त्याचं पहिलं कारण असतं
की आम्ही मेहनत घेऊ, सगळं करू, मला तुमच्या मेहनतीवर विश्वास आहे, मला 100% खात्री आहे हल्लीची पिढी मेहनत घेते, आमच्या पिढीसारखी आळशी पिढी नाही. मी आळशी नाही या, मी आळशी नाही म्हणजे हडकर सरांना विचारू शकता, शेखर सरांना विचारू शकता, त्याने सांगितलेली वेळ मी कधी पाळलेली आहे. किंबहुना त्याच्या 5 मिनिटं आधी यायची माझी सवय आहे. ती वेळ पाळा, व्यावसायिक होण्याचं तुमचं स्वप्न तेव्हापासूनच सुरुवात होईल आणि पूर्ण होईल. मग व्यवसायात धोका काय, तर डुबेल की काय, पैसे जातील की काय. लक्षात ठेवा, इकडे तुमचे पैसे जाण्याचा आणि इकडे डुबण्याचा शक्यता 100% नाही. का नाही? पण मेहनत घेतली आणि माझ्याप्रमाणे किंवा त्या शिकलेल्या ट्रेनिंग प्रमाणे तुम्ही केलं नाहीत तर ती तुमची चूक आहे आणि चुकीला माफी नाही. हे तुम्हालाही माहिती आहे. बघा ना, चुकीचा पेपरमध्ये चुकीचं उत्तर लिहिलं आणि कितीही मोठं असलं तरी शेखर सर आपण मार्क देतो का? प्रशांत सर मार्क देतो का? नाही देत ना. अनुष्का कदाचित देत असेल कारण ती काय बोललीच नाही. मूळ मुद्दा तिकडे की तुम्ही त्याप्रमाणे वागा, त्याप्रमाणे जगा, त्या सिस्टीम प्रमाणे जा, तुम्हाला 100% यश आहे. तिकडे ट्रेनिंग दिलं जातं, त्या ट्रेनिंग नंतर तुम्हाला बँकेतून लोन मिळतं 5 लाखापासून 25 लाखापर्यंत. ते गव्हर्नमेंट स्कीमच्या अंडर मिळतं. त्यामुळे तुम्हाला तारण नाही, तुमच्या जमिनीचं तारण ठेवलं जात नाही. कोणतीही बँक जर त्या योजनेअंतर्गत जर तारण मागत असेल तर मला कधीही फोन करू शकता. मगाशी प्रशांत सरांनी माझा नंबर दिलेला आहे तुमच्याकडे. कधीही फोन करू शकता. म्हणजे कितीही वाजता फोन करू शकता, पण कारण तसंच असायला पाहिजे. नाहीतर रात्री 12-1 वाजता सर झोपलात का असं विचारला फोन नका. कारण मी झोपलेलो नसतो म्हणूनच फोन उचललेला असतो ना. 100% सांगतो, तुमचा रिझल्ट तुम्हाला जसा हवा ते देण्याची जबाबदारी माझी. जबाबदारी घेते ती आई. मी आई म्हणून काम करतो. त्यात तारण घेतलं जात नाही, त्यात गॅरंटर मागितलं जात नाही. म्हणजे कोणीतरी 2 गॅरंटर आणा, म्हणजे ते पण अडचणीत येतील, तुम्ही अडचणीत आल का ते पण येतील आणि म्हणून कोण मिळत नाही, मग लोन मिळत नाही, असं काही नाही. ते तुम्हाला गॅरंटर मागत नाही, तारण मागत नाही. मग तुमचा बिझनेस तुमच्या मेहनतीप्रमाणे चालू शकतो. तुम्हाला अडलेल्या गोष्टींकरता योग्य ते मार्गदर्शन, त्याचबरोबर सिस्टीम करता सपोर्ट तुम्हाला मिळू शकतो. तुम्हाला योग्य त्या गाईडचं सातत्याने कॉन्टॅक्ट तुम्ही त्यांना केला तर तुम्हाला त्याची मदत मिळू शकते. सर्वात महत्वाचं आणि फायनल, जिकडे आपण अडतो तो जो मुद्दा आहे ना, तो मुद्दा असा आहे की जिकडे अडतो त्याचं कारण असतं की आम्ही सगळं केलं पण विक्री व्यवस्था काय. तुम्ही जे काही कराल आणि त्याची क्वालिटी, प्रत, पत जर व्यवस्थित असेल तर मी तुम्हाला मगासपासून मी म्हणतोय 100%, 99.99 नाही, 100% हे रेकॉर्डवर आहे. उद्या तुम्ही सांगू शकता हे तुम्ही रेकॉर्डवर सांगितलं होतं, पण तुमची पत म्हणजे त्यासाठी ती जी हे आहे संपूर्णपणे त्याची क्वालिटी ही तुमची परफेक्ट असेल जर, तर तुम्हाला गॅरंटेड सांगतो त्या आमच्या रेट प्रमाणे जर तुम्ही देऊ शकलात तर तुम्हाला तो माल विकण्याची खात्री देतो 100%. कारण माझ्याकडे नुसतं ते नाहीये, माझ्याकडे व्यापारी नुसते नाहीयेत, माझ्याकडे घरं आहेत. प्रत्येक घरात म्हणजे अगदी तुम्ही विचार केला ना तर तुम्ही माल तयार केला, अंडी तयार केली, सगळं तयार केलं तर तुमच्या लक्षात येईल गावातच अर्धी अंडी विकली गेली. मग तुम्ही म्हणाल की आम्ही एकच केलं, 10-100 आमच्याकडे जर 30 पोल्ट्री झाल्या, आमच्याकडे 30 लोकांचं शेळी पालन झालं, काही काळजी करू नका. जेवढे जास्त माल ना तेवढ्यांचं ट्रान्सपोर्ट कमी पडेल आणि ट्रान्सपोर्ट रेट कमी पडल्यामुळे तुमचा माल विकला जाईल. मी डेअरी बद्दल बोललो, दुधाचं संकलन करायला आज आपली जी तळेराची जी डेअरी आहे ती आज पुणे आणि साताऱ्यावरून त्यांच्याकडे दूध येतं. किती वाईट गोष्ट आहे. गाई म्हशीचं दूध सातारा आणि पुण्यावरून आणावं लागतं. त्यांच्याशी बोललोय मी, महानंदाशी मी संबंधित आहे. महानंदाची मार्केटिंग व्यवस्था माझ्याकडे आलेली आहे, माझं ट्रेनिंग माझ्याकडे आहे. त्यामुळे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं जर आम्हाला कोकणातून दूध दिलं तर आम्हाला स्वस्त मिळेल, ट्रान्सपोर्ट कमी पडेल. ते संकलन करायला स्वतःहून तुमच्याकडे यायला तयार आहेत. किती जण डेअरी काढायला तयार आहेत? कितीही काढा, कितीही गाई घ्या, तुम्हाला लोन मिळवून देण्याची जबाबदारी माझी. त्यात सुरुवातीला तुम्हाला 15 ते 20% रक्कम तुमची स्वतःची टाकावी लागेल. ते संपूर्णपणे काय कसं करायचं ह्याचीही मदत मिळेल.
100% त्याकरता सीड मनी कसा मिळेल, काय मिळेल, कुठून उपलब्ध होईल, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती नुसती नाही तर त्यात मदत मिळेल, सक्रिय मदत. ज्यांना काही करायचंय त्यांनी मी तुम्हाला सांगितलं मगाशी, मी 9 ते 10 तारखेला बहुतेक सिंधुदुर्गात आहे. 10 तारखेनंतर नक्की आहे, कारण मी रायगड रत्नागिरी करत पुढे येणार आहे. मी सेव्ह कोकण चळवळी करता येते. आता नुसतं तेवढंच आहे का? तेवढ्या संधी सांगितल्या, प्रोसेसिंग युनिट सांगितली, बागा बनवा, जांभळाच्या बागा बनवा, करवंदाच्या बागा बनवा. मगाशी त्यांनी सांगितलं शेवग्याला मागणी, मार्केट बरंच आहे, बांबू आहे. तुमच्याकडे जमिनी ज्या आहेत त्या नुसत्या झाडं झुडपं नको ती पडलेली आहेत, त्यातलं उत्पन्न सुद्धा घेतलं, त्यातलं संपूर्णपणे आयुर्वेदिक उत्पन्न काय, त्याकरता लागणारा माणूस, त्याकरता त्यातला प्रशिक्षित माणूस मी तुम्हाला उपलब्ध करून देईन. तुम्ही फक्त सांगा आमच्याकडे हे आहे, त्याच्यावर आम्हाला काय करता येईल असं विचारा, किंवा आमच्याकडे हे आहे आणि आम्हाला हे करायचंय. ट्रेनिंग कोणाला मिळेल तेही तुम्हाला सांगतो. बिझनेस ट्रेनिंग मिळेल ज्यांच्याकडे स्वतःची जागा आहे, 7-12 उतार्यावर नाव आहे. ज्यांचं नाव नसेल त्यांच्या आई वडिलांचं नाव आहे. ज्यांच्या आई वडिलांचं नसेल तर काका काकीचं असेल, तर काका काकीचं नाव असेल तर त्याच्या ग्रामपंचायतीचा एक दाखला लागेल. जर काही नसेल, घरच आहे आणि आजूबाजूला 4-5 गुंठे जागा आहे, 2-3 गुंठे जागा आहे, तर त्यांनी सुद्धा ग्रामपंचायतीचा दाखला दिला तर त्यालाही प्रशिक्षण देण्यात येईल. आज बऱ्याच जणांच्या जागा मोकळ्या आहेत. माझ्याकडे बरेच जण आहेत. म्हणजे कालच एकाने सांगितलं की माझ्याकडे बंगला आहे, 1700 स्क्वेअर फूटचा बंगला आहे, सेंटर प्लेसला आहे, ओरस पासून 5 ते 10 किलोमीटरवर. आणि तो बंगला हा, त्या बंगल्यात 1912 पासून आजपर्यंत फक्त 4 वेळा तो माणूस बिचारा धावून आलाय. काय करणार? त्यांनी सांगितलं मामाचं गाव संकल्पना आहे, मामा एकट्याचे बंगले काय करायचे? म्हटलं काळजी करू नका, बंगले ते पण उपयोगात येईल. आणि तो सेंटर प्लेस आहे, लक्षात ठेवा. तुम्ही कुठेही असा, ते सेंटर कसं करायचं मला माहिती आहे. मामाचं गाव हे मालवण, कणकवली अशी मोठी शहरं किंवा मोठी टुरिस्ट प्लेस ह्या आपण मामाचे गाव करत नाही, ज्या ठिकाणी माणसं पोचलेली नाहीयेत परंतु त्यात सौंदर्य आहे, असं मामाचं गाव करतोय आणि ते बिझनेस सेंटर करतोय. मी माझी माहिती द्यायला आलेलो नाही, पण तुम्हाला कुठे कुठे संधी आहेत तेवढ्याकरता मला तुम्हाला सांगणं आवश्यक आहे. तुमच्याकडे आता कॅमेरा आहे, मोबाईल आहे, कित्येक जण मोबाईलवरून शूटिंग करायला लागलेत, गावाची माहिती द्यायला लागलेत. तुम्ही गावाची माहिती, तुम्हाला पैसे नाही मिळणार सुरुवातीला, पण तुम्ही गावाची माहिती काढून माझ्याकडे पाठवली, सेव्ह कोकणवर टाकली, तर त्या व्हिडिओवर जे पैसे मिळतील किंवा सगळ्या गोष्टी मिळतील, किंवा सेव्ह कोकणमध्ये तुम्हाला गाईड म्हणून एखादी गोष्ट दाखवण्यामध्ये रस असेल तर तुम्हाला ते दाखवण्यात येईल. कारण तुम्ही जेवढं फिरताय, तुम्हाला ज्यांना फिरायची आवड आहे त्यांनी ते करू शकतात ना. हे सगळं करण्याकरता तुम्ही काय करू शकता ह्याच्याकरता मी खरंच येतोय, त्यावेळेला तुम्ही मला भेटा. माझ्याकडे जो नंबर दिलाय तो व्हॉट्सअप नंबर आहेच, बहुतेक 9869675166 हा नंबर दिलाय ना सर, 9869675166. हो सर. हो येस सर, येस. हो. त्याचप्रमाणे दुसरा नंबर घ्या, 845-103-3013, 845-103-3013, 845-103-3013. ओके, तुम्ही मला फोन करा, कधी येणार, कधी भेटणार, कुठे भेटणार. प्रशांत सरांना फोन करा, शेखर सरांना फोन करा, अनुष्काला कॉन्टॅक्ट करा. त्यांना सगळ्यांना मी कधी येणार आहे माहिती असणार, कारण येताना तळेरा लागल्याशिवाय मी पुढे येऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना हाय बाय करून पुढे जाईन. नुसतं एखादा चहा तर पिन, चहाबरोबर ते सामोसा पण देतात, मला गेल्या वेळा अनुभव आहे. त्यामुळे आपण भेटू, प्रत्येक युनिट. दुसरी गोष्ट अशी की एकाने नका भेटू. एक माणूस ह्या जगात बिझनेस नाही करत. तुम्ही लगेच म्हणाल अंबानी आहे ना, टाटा आहे ना, ती एक माणूस नाहीये, तो त्यांचा एक माणूस नाहीये, एक माणसाचा चेहरा आहे जो तुम्हाला दाखवला जातो. पण मीटिंग जेव्हा असते त्यावेळेला तो चेहरा नसतो, बाकीचे त्याचे सहकारी, त्यांच्याबरोबर असलेली माणसं हीच भेटतात आपल्याला. दिस इज कॉर्पोरेशन. कोकण नावाचं कॉर्पोरेशन करायचंय. कोकणाला वाचायचं असेल तर कोकण नावाचं कॉर्पोरेशन करावं लागेल. आणि कोकणातल्या माणसांनी जमिनी विकल्या जाऊ नयेत
ह्यासाठी करणारा हाही व्यवसाय करा. जर कोणी जमिनी विकत असतील तर त्यांना जमिनी न विकण्याकरता काय करता येईल ह्याच्यावरही आपण चर्चा करू. पण जमीन विकणार नाही म्हणजे काय? जमिनी विकून कशा करता विकतात? पैसे लागतात ना. माझ्या मुलाचं लग्न आहे ना, माझ्या मुलीचं लग्न आहे ना, तिच्या लग्नाला खर्च करणार ना, गावातल्या माणसांना जेवण द्यायचंय ना, माझ्या मुलीला घर घ्यायचंय, माझ्या मुलाला घर घ्यायचंय. मुंबईत घर घ्यायला माझी इकडची जमीन मी काय करू? विकली तर मला मिळेल ना. पण त्याकरता घराकरता तेवढे पैसे पुरेसे नसतात, किंबहुना त्याच्याकरता तेवढे पैसे लागत नाहीत. आज कोकणातल्या जमिनीचे भाव बघितले तर त्याच्यातले 25 ते 30% रक्कम आपण त्यांना काढून देऊ शकतो. पण कशी देऊ शकतो ह्याच्यावर बसून बोलावं लागेल, ज्याची खात्री तुम्हाला आणि मला घ्यावी लागेल. त्याकरता माणसं आपल्याकडे तयार आहेत. आज कोकणाला वाचवायला फक्त कोकणातली माणसं नाही, किंबहुना कोकण वाचावा असा विचार करणारी बाहेरची माणसंही आपल्याकडे आहेत. कारण त्यांना कोकण वाचलेला अशा करता हवाय, जर उद्या काही अडचण आली तर सगळ्यांना कोकणात उतरावं लागेल. लक्षात ठेवा, ह्या ग्लोबलायझेशनमुळे उष्णता एवढी वाढते की आणखीन काही काळानंतर 10 वर्षानंतर मे महिन्यात ऑक्टोबर हिट मध्ये संपूर्णपणे प्रचंड उकाडा असेल, ज्या वेळेला सगळी माणसं किनाऱ्याकडे येतील आणि सगळ्यात जवळचा किनारा महाराष्ट्राला, केरळाला, कर्नाटकाला, गुजरातला हा कोकण आहे. आणि सगळे लोक कोकणाकडे येणार. मग त्याकरता येतं ते टुरिझम. मामाचं गाव. पण मामाचं गाव काय आहे? मामाचं गाव ही संकल्पना अशी आहे की ज्या गावाशी संबंधित जवळ, त्यांच्या जवळ किंवा लागून, गावाला लागून समुद्र किनारा, नदी, खाडी, ओहोळ, तलाव किंवा प्राचीन मंदिर किंवा ऐतिहासिक मंदिर, असं काहीतरी निसर्गरम्य किंवा नुसतं घनदाट जंगल, त्या जंगलाच्या मध्ये मामाचं गाव वसलंय, असं काही असेल ना, तर त्या गावातले 70% उंबरठे म्हणजे 70% माणसं आपल्यासोबत यायला तयार आहेत. सरपंच, ग्रामपंचायत आपल्यासोबत यायला तयार आहेत. त्याला आपण मामाचं गाव म्हणून घोषित करतो. पण तिकडे मुबलक पाणी असणं गरजेचं आहे. मग मामाचं गाव घोषित केल्यानंतर काय, का असं करतोय? तर मामाचं गाव ही संकल्पना जशी आहे की आताच्या काळात आमच्या पिढीला किंवा माझ्या नंतरच्या पिढीला सुद्धा जवळजवळ 40 पर्यंतची जी माणसं आहेत त्यांना प्रत्येकाला मामाच्या गावाला दर सुट्टीला जायची सवय होती. म्हणजे माझ्यावर आज किंवा आमच्या पिढीमध्ये आम्हाला आई वडिलांच्या संस्काराबरोबर मामाच्या गावाचे संस्कार होते. हे मामाच्या गावाचे संस्कार तुम्हाला ऐकायचे असतील, वेगळं जर संपूर्ण ऐकायचं असेल तर MG न्यूज नेट, लक्षात ठेवा, लिहून घ्या, MG न्यूज नेट हे युट्यूब चॅनल आहे. MG न्यूज नेट हे युट्यूब चॅनल आहे माझं. त्याच्यामध्ये मामाची गाव संकल्पना हे सुद्धा तुम्हाला दिसेल. आणि त्या संकल्पनेनुसार जर तुम्ही करू शकलात, त्या संकल्पनेत जाऊन बघू शकलात, तर तुम्हाला कळेल की मामाची गाव संकल्पना काय आहे. आणि त्यात पूर्णपणे व्यवसाय मिळणं, त्याला सप्लाय नाही, सेपरेट, MG वेगळा, न्यूज वेगळा, नेट वेगळा. आणि त्या ह्याला सप्लाय म्हणजे फिश लागणार आहे, नंतर भाजीपाला लागेल, सगळा सप्लाय देणं, तिकडून कलेक्शन करणं. लक्षात ठेव, ते मामाचं गाव नुसतं मामाचं गाव नसणार आहे, ते बिझनेस सेंटर असणार आहे. युट्यूब चॅनल ते बिझनेस सेंटर असणार आहे, जिकडे अख्ख्या तालुक्यातला सगळा माल हा तिकडे गोळा केला जाईल. तुम्ही कितीही कोंबड्या करा, तुम्ही किती अंडी हे गोळा करा, त्या सगळी अंडी उचलून मार्केटमध्ये आणायची जबाबदारी 100% माइंड ह्या ग्रुपची आहे. काय माइंड म्हणजे MG म्हणजे माइंड ग्रुप. माइंड हा ब्रँड आहे आणि माइंड ब्रँड आभास पाटलाचा नाही, सेव कोकण आभास पाटलाचा नाही, ह्यातली एकही गोष्ट आभास पाटलाची नाही. ह्यातली सगळी गोष्ट कोकणातली आहे, माणसांची आहे, मराठी माणसाची आहे. आणि मला ते कोकणातल्या माणसांकरताच करायचंय, कारण ती माझी गरज नाही. तुम्ही व्यावसायिक असणं, व्यावसायिक होणं आणि व्यवसाय करायला लागणं ही माझी गरज आहे. कारण माझ्याकरता माझा मुलगा हा बाहेर असतो, बँगलोरला असतो, तो एका कंपनी मोठ्या पदावर आहे, संपूर्णपणे कंपनी हँडल करण्याची त्याची ताकद आहे. त्याने स्पष्टपणे सांगितलं, मला तुझ्या कोणत्याही कामात इंटरेस्ट नाही. त्यामुळे त्याच्याकरता करणं नाही. आणि एकच मुलगा आहे, मी आभास, तो प्रत्यय म्हणजे काय असेल बघा. आणि त्याच्याकरता नाही करायचंय, मग त्याच्याकरता नाही करायचं, कोणाकरता करायचंय? तुम्ही माझी मुलं आहात ना, तुम्ही माझी भावंड आहात ना, तुमच्या आई बहिणींना, आया बहिणींना मला खात्री द्यायची आहे ना.
तुमच्यातल्या माझ्या आया बहिणी ज्या आहेत त्यांना मला खात्री द्यायची आहे, त्या भावंडांना माझ्या खात्री द्यायची आहे की मुलांची आता काळजी करायची गरज नाही, आता मुलं बदलणार, फक्त इच्छा असायला पाहिजे. 10वी पास मुलाला गावातच 10,000 पेक्षा उत्पन्न जास्त मिळालंच पाहिजे. ते नोकरी करून, काम करून, कसंही करून, ही जबाबदारी माझी आहे, जबाबदारी घेते ती आई. मी माइंड सॉफ्टवेअर तयार करतो, मी डोक्याचं सॉफ्टवेअर तयार करतो, मी डोक्यात शिरतो. तुम्ही विचारलं एवढं डोकं घेऊन डोक्यात शिरतो, कठीण आहे? नाही, तसा विचार करू नका. मी डोक्यात शिरतो ह्याचं कारण असं की तुम्हाला जेव्हा जेव्हा अडतं तेव्हा जेव्हा तुम्ही मला स्वीकारता तेव्हा मी तुमच्या डोक्यात शिरतो. तुमच्या मान्यतेशिवाय नाही शिरू शकत. जर व्यवसाय करायचा असेल तर व्यावसायिक संधी प्रत्येक गोष्टीत तुम्हाला दिसायला लागेल. फोटोग्राफीत दिसायला लागेल. मी मध्यंतरी जेव्हा ह्याला प्रशांत सरांशी बोलत होतो आणि त्यावेळेला आमचं मागचं जो सेशन झालं त्यावेळेला मी सांगितलं, तुम्ही प्रत्येक मुलाने एक मुलगी, 2 मुलं, 5 मुलं असे एकत्र येऊन किमान 5 जणांचा ग्रुप करून किंवा 4 जणांचा ग्रुप करून, कारण 2 मोटरसायकलवर फिरता येईल आणि तुम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये जा, तिकडची माहिती काढा, तिकडे काय काय होतं सांगा, तिकडे नुसत्या गोष्टी पडू नयेत, तिकडे नुसत्या गोष्टींचं काही उपलब्ध नाही, तिकडे काही दिसत नाही, तिकडे काही कळत नाही, अशा इकडे जाऊन बोलून या आणि त्याकरता त्या मुलांना सांगा की कोणकोणती गावं ओळखीची आहेत, मामाचं गाव कोणतं, काकाचं गाव कोणतं, मित्राचं गाव कोणतं, अशी गावं तुमच्या समोर जा आणि त्या गावात फिरून या, तिकडची माहिती काढा, तिकडे कॅमेराने फोटो काढा आणि कॅमेराने फोटो काढताना आधी तुमची स्पेस निर्माण करा, नाहीतर मेमरी फुल झाली आहे त्यामुळे कॅमेऱ्यात फोटो येत नाही. असं बऱ्याच वेळा होतं ना, नको ते धंदे आणि नको ते व्हिडिओ आपले झालेले असतात. म्हणजे माझ्याकडे स्पेस किती आहे, तर माझ्याकडे ताबडतोब स्पेस काढून मी परत ती माझ्या लॅपटॉपवर टाकतो, कारण पर्याय नाही माझ्याकडे, कारण माझ्याकडे येत राहणार, तुम्हीच पाठवलेले व्हिडिओ येत राहणार, ते मी परत लॅपटॉपवर टाकतो. म्हणजे रिसेंट ह्याच्यामध्ये माझ्याकडे आताचे फोटोच नाही आहेत, मी आज काढत होतो ते बघत नाही आहेत, कारण मी काढून ते लॅपटॉपला टाकले. तशी स्पेस तयार करून जा, पण असं काहीतरी करा ज्यात तुमची वेळ आणि मजा तुम्हाला निश्चित करता येईल. आवाज कोणाचा तरी आला, अनुष्का. हा, तर आणि आपल्याला ते निश्चित करता येईल. हाही बिझनेस होईल. तुम्ही जे काही कराल आपण ठरवून टाकू, ह्या 15 फेब्रुवारी पर्यंत आपला मार्ग निश्चित करणं. मी 8 तारखेला, 9 तारखेला किंवा 10 तारखेला, 11 तारखेला कधी तेव्हा पोहोचेन, त्यावेळेला तुम्ही मला सांगा, कणकवलीला भेटायचं, कुडाळला भेटायचं. मी तुम्हाला असं सांगितलं की कुडाळला आपण ओरोसला आपण भेटू शकतो, सुकळवाडमध्ये, तिकडे बंगला आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये मी जाणार आहे, तिकडे तुम्ही एकत्र येऊ शकता. तुम्ही मला कसं भेटायचं, कुठे भेटायचं ते सांगा. तुम्हाला जर शक्य, कारण माझ्याकडे कार असते, तुम्ही त्याची काळजी करू नका की मी कसा येईन. पण जर मला वेळ दिली 11ची, तर 11 वाजता यायचं. 5 मिनिटं आधी आलात तरी चालेल, कारण मी पोहोचणार 11 वाजता. मी जिवंत आहे तर पोहोचतो. चुकून 11 वाजता तुम्हाला वेळ दिली आहे आणि 11 वाजता पोहोचलो नाही तर पुढची 5 मिनिटं वाट बघा. ज्या खुर्चीवर मला बसणार होतात त्या खुर्चीला हार घाला आणि मला श्रद्धांजली वाहून मोकळे व्हा. ह्या जगात मी नसेन तरच मी येणार नाही. काय पटतंय? बघा, शेखर सर हसले, प्रशांत सरांना माहिती आहे अनुष्का नवीन आहे, कारण प्रश्नच नाही. कारण माझी वेळ मी मेंटेन करणं म्हणजे शेखर सरांची वेळ वाचवणं, प्रशांत सरांची वेळ वाचवणं आणि अशा 10 जणांची वेळ वाचवली तर 5 मिनिटाप्रमाणे 50 मिनिटं मी वाचवली. आणि ह्या जगात पैशापेक्षा किंवा कोणत्याही गोष्टीपेक्षा जर जास्त महत्वाचं आणि जास्त मौल्यवान असेल तर ती वेळ. ह्या जगात काळ माहिती नाही, मी कधी येणार आहे, कधी जाणार आहे, काही मला माहिती नाही. येणं माझ्या हातात नव्हतं, जाणंही माझ्या हातात नाही. मधला वेळ मात्र वापरणं फक्त आणि फक्त आपल्या हातात आहे. येस और नो? विचार करा. आणि तो संपूर्णपणे त्या ज्या संधी आहेत, तुम्हाला कुठेही कधीही काही लागलं, कोणत्याही नोकरीचं, तुम्ही इंजिनिअरिंग केलं, मी स्वतः इंजिनियर आहे, असा विचार करू नका की हा एवढं बोलतोय वेगळं आहे. मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे, मशीन डिझायनिंग करतो. आजही बोकारो बिलाय स्टील प्लांटमध्ये माझी डिझाईन्स आहेत, कोणत्याही पेंट कंपन्यामध्ये माझी डिझाईन्स आहेत, अजूनही माझी सही आहे. हे माझं कौतुक म्हणून नाही सांगत, आपण ना दिसलो पाहिजे ना. मग दिसण्याकरता तर केलंय सगळं हे. हा अट्टास का? तुमच्या मनात मी दिसायला लागलो ना की बास झालं.
तसं तुम्ही सेल व्हायला शिका. तुम्ही स्वतःला विकायला शिका. स्वतःला विकणं म्हणजे काय? पैसे घेऊन विकणं नाही. स्वतःला विकणं म्हणजे मी हवासा वाटलं पाहिजे. मी शेखर सरांना हवासं वाटलं पाहिजे, मी प्रशांत सरांना हवासं वाटलं पाहिजे, मी अनुष्काला हवासं वाटलं पाहिजे, मी माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, सगळ्या पिल्लांना, सगळ्या आया बहिणींना हवासा वाटलं पाहिजे. हे ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला मी जे करतो ते त्यांना हवासं वाटेल. येस और नो? मग बिझनेस, त्यालाच तर बिझनेस म्हणतात. मी सेलिंग टेक्निक वापरतो. लोकांच्या गरजा ओळखतो आणि लोकांना गरजांची ओळख करून देतो. व्यवसाय करणं म्हणजे त्यांना, तुमच्या कस्टमरला, तुमच्या गिराईकाला गरजांची त्यांची ओळख त्यांना तयार झाली की ती ओळख झाली की ते धावत येतात. कांदा महाग झाला म्हणून घ्यायला येत नाही, कांदा संपल्यानंतर घ्यायला येतात. येस और नो? आणि हेच महत्वाचं आहे जास्त. आणि खूप महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्यात गरजा ओळखणं आणि गरजा प्रोड्यूस करणं. ते कसं सेलिंग टेक्निक आहे, काय आहे, कसं आहे, हे सगळं तुम्हाला शिकवलं जाईल. पण इच्छा तुमची असायला पाहिजे आणि लक्ष देऊन ऐकायला पाहिजे. एम्पॅथिक लिसनिंग असायला पाहिजे. म्हणजे आपण बऱ्याच वेळा ऐकतो, म्हणजे आई बडबडते, आई बोलते, आपण ऐकत असतो. वडील बोलतात आपण ऐकत असतो. शिक्षक बोलतात तेही आपण ऐकत असतो. पण ना ते डोक्यात जातं का? कानाने ऐकत असतो. पंचेंद्रिय ज्याच्याकरता लागलेली असतात, पंचेंद्रिय म्हणजे डोळे, नाक, कान, त्वचा, जीभ आणि शेवटचं हे सगळं तिकडे एकत्र येतं ते डोकं, मेंदू. ते जेव्हा तुमचं एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होतं, तो मुलगा हुशार असो अगर नसो, तो मुलगा यशस्वी मात्र होतो. तोही व्यवसाय करायचा विचार करा. जगण्यात व्यवसाय असायला पाहिजे, वागण्यात व्यवसाय असायला पाहिजे, बोलण्यात व्यवसाय असायला पाहिजे. व्यवसाय काय होत जाईल, पैसे आपोआप मिळतील. 100% सांगतो. यश फक्त आपलं आहे आणि आपल्याशिवाय दुसरं कसलंच नाही. मधल्या काळात ना आमच्या भांडूपच्या एक भगिनी, त्यांनी रत्नागिरी मासे आणायचे, हे आणायचे, ते आणायचे, आम्ही कसेही करून गोळा करायचे, ते संपूर्णपणे हे करायचं. त्यावेळेला लोकांना मासे मिळत नव्हते. त्यावेळेला जी संधी निर्माण झाली ती मासे विकण्याची, त्यावेळेला जी संधी निर्माण झाली तो भाजीपाला विकण्याची. आमची संधी तशीच तयार झाली. ज्या 20 मुलांना मी तयार केलं, ज्या आंबे आणायला पाहिजे, ज्यांच्या जीवावर आणले गेले, त्या 20 मुलांकरता जेव्हा पहिले 250 पेट्या आंबे आल्या, त्या संध्याकाळी 5:30 वाजता नव्हत्या. 5:30 वाजता सर आंबे संपलेत, आता काय करू? म्हटलं काय? पण मलाही आंबा मिळाला नव्हता. मी ह्यातले सगळा माल हा मी माझ्याकरता पण घरात विकत घेतो. त्यातला एकही पैसा मी माझ्याकडे अजून घेतलेला नाही. आता यापुढे पैसे मात्र घेणार आहे. ह्याचं कारण असं, सेव्ह कोकण करता आपण काहीतरी ताकद तयार केली पाहिजे जी पैशाची आहे. मी तुमच्याकडून एकही पैसा मागणार नाही. तुमचा बिझनेस करायचा आहे त्याकरता ट्रेनिंग करता घेतला जाणार नाही, तसंच तुम्हाला कन्सल्टन्सी करता पण घेतला जाणार नाही. मग काय घेतलं जाईल, काय केलं जाईल? कोऑर्डिनेशन करता जी माणसं लागतात ती त्यांची मौल्यवान वेळ देणार आहेत. त्यांच्याकरता कमीत कमी अमाऊंट कशी मिळेल जी सगळ्यांची मिळून त्यांना पुरेशी असेल, ह्याच्यावर आपण विचार करणार आहोत. तोही व्यवसाय असेल. तुमच्यातल्या काहींना तयार केलं जाईल. आता आमच्याकडे नातूनगरला एक गोट फार्मिंगचा प्रकल्प आहे. फक्त 15 शेळ्या आणि 1 बकरा. तिकडे मुलं येतात, शिकतात. किती आहे माहितीये? 21x8 ची शेड आहे. 3 फुटावरच्या प्लॅटफॉर्मवर बांधली आहे. तिकडे बांबूची हे बांधलेलं आहे, तिकडे फळ्या टाकल्यात आणि त्यात त्या बकऱ्या आहेत. त्याच्याकडे ट्रेनिंग दर आठवड्याला 3 ते 4 मुलांचं ट्रेनिंग होतं. प्रॅक्टिकल ट्रेनिंग, म्हणजे ट्रेनिंग घेऊन झाल्यानंतर प्रॅक्टिकल ट्रेनिंग. त्यांना स्पष्टपणे सांगितलंय की तुम्हाला गड्यासारखं राबायचंय, मजुरासारखं राबायचंय. अक्षरशः तो मजुरासारखा वागवत नाही, पण राबायला सत्र सांगतो, कारण तो जसा वागतो तसंच त्यांना वागायला लागतं. अशी बरीच मंडळी आहेत. तुम्ही जे सांगाल, जे जिकडे अडेल, तिकडे गरज लागेल, तिकडे माणसं तुमच्याकरता उपलब्ध असतील. पण त्याकरता तुम्ही तयार आहात का? आणि जर तुम्ही तयार असाल तर आपण सगळे तयार असू. काही प्रश्न असतील तर विचारा. पुढच्या वेळेला परत भेटू. तुम्हाला शेवटी नंबर परत एकदा फोन नंबर सांगतो. 9869-675-166, 845-103
3013. कारण आचार्य सर आलेच समोर, त्यांची पण वेळ महत्वाची आहे आणि त्याकरता त्यांना वेळ देणं आवश्यक आहे, कारण तो खूप मोठा माणूस आहे आणि आचार्य आहेत ते, त्यांचा आनंद महत्वाचा आहे. तो आपण टिकूया, कारण प्रत्येकाला वेळ टाळलीच पाहिजे. आवश्यक आहे. काय सर, बरोबर ना? आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला कधीही रात्री 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता कधी फोन करावासा वाटला, फक्त मजा म्हणून नाही, तशीच गरज असेल तर कधीही फोन करा. तिसऱ्या बेलला जर फोन उचलला नाही तर मी वॉशरूमला असेल. त्यानंतर जर गरज तेवढीच असेल तर 15-20 मिनिटांनी फोन करा. पण तिसऱ्या बेल नंतर फोन उचलला किंवा तिसऱ्या बेलच्या आधी फोन उचलला आणि चुकून आवाज असा आला, हॅलो, तसं आपण समजायचं रॉंग नंबर, माझा आवाज असा असणार नाही. बोला सर, प्रशांत सर, काय चाललंय, असाच आवाज असेल. 100% सांगतो, कारण बाय डिफॉल्ट मी एवढा फ्रेश आहे. मला खात्री आहे तुम्ही पण सगळे फ्रेश असता. मग मागच्या वेळेला प्रशांत सरांनी सांगितलं मी पण फ्रेश असतो. शेखर सरांना विचारायचं, आनंद सर फ्रेश असणारच, कारण नावातच आनंद आहे आणि ते आचार्य आहेत, त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. सगळेजण फ्रेश असतात, पण मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो तुमच्यापेक्षा जास्त मी फ्रेश असतो. हा गर्व नाहीये, हा माझंही नाहीये, अभिमान तर नाहीये, पण हे सत्य आहे. कारण ना तुम्ही झोपेतून उठलात की कळतं, कारण तुमचे केस विस्कटलेले असतात. माझं तसं नाहीये. हा महत्वाचा भाग आहे. असलेली गोष्ट वापरणं सोपं आहे, नसलेलं वापरण्यात मजा आहे, कारण नावच आभास आहे. मुलाचं नाव तेवढ्याकरता प्रत्यय ठेवलंय. प्रत्यय आणून द्यायची जबाबदारी माझी, कारण आई म्हणून काम करतो. धन्यवाद. धन्यवाद सर, अतिशय गंमतशीर पद्धतीने तुम्ही गाईड केलात मुलांना. तर तुम्ही कोकणातील माणसांची वास्तव स्थिती दर्शवलात. कोकणात खरंच व्यवसायाचा विचार न करता मुलं मुंबईकडे 10-12 हजाराच्या नोकरीसाठी जातात. पण खरंच कोकणात अनेक व्यवसाय संधी उपलब्ध आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. तुम्ही अत्यंत सोप्या शब्दात एकदम गंमतशीर पद्धतीने व्यावसायिक मार्गदर्शन केलात. मनापासून धन्यवाद सर. मला आनंद सरांचा नंबर मिळेल मॅडम, मिळेल नंतर मॅडम. सर, मला नंबर मिळेल का तुमचा? हो सर. मला फक्त नंबर एकदा पाठवून द्या. मला व्हॉट्सअपवर पाठवून द्या नंबर. मला आनंद सरांना भेटायचं सरांचा नंबर. आनंद सर, चालेल ना? हो हो, नक्की नक्की शेअर करेन मी. ऍब्सोल्युटली. दर्शन दादा, मला बाहेर पडलं पाहिजे, कारण मी आभार आहे. धन्यवाद प्रशांत सर, थँक्स. आणि सगळ्या पिल्लांना मजा आली आणि तुम्हाला मजा आली असेल समोरून भेटून जा. 10 तारखेनंतर कोकणात येतोच आहे. मुंबईत असणारच आहे. फोन करा. धन्यवाद सर. आज दिवसभर आपण विजयालक्ष्मी एक्सपो हा कार्यक्रम साजरा करीत आहोत आणि या कार्यक्रमाच्या शेवटच्या म्हणजे समारोपाच्या टप्प्यात वळत आहोत. मी या समारोपाच्या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी केपी फलक उपप्राचार्य केवी पेंढारकर सर यांना विनंती करते. नमस्कार. उपस्थित सर्व मान्यवर, आजचे प्रमुख पाहुणे डॉक्टर आनंद आचार्य, स्टाफ मेंबर्स आणि विद्यार्थी. ऍक्च्युली आजचा हा भरगच्च कार्यशाळेचा शेवटाकडे आपण आलेलो आहोत. आज सकाळपासून आपण विविध विषयांवरील व्याख्याने ऐकली. सर्वच व्याख्याने खूप माहितीपूर्ण होती व याचा उपस्थित विद्यार्थ्यांना नक्कीच उपयोग होईल याची मला खात्री वाटते. अर्थात दळवी सरांच्या मार्गदर्शनाखाली विजयालक्ष्मी एक्सपोचे आयोजन झालेले आहे आणि त्यामुळे त्याच्या उपयुक्ततेबद्दल मला शंकाच नाही. व या व्हॅलिडेटरी फंक्शन साठी आपण आज योग्य असेच प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत, डॉक्टर आनंद आचार्य. सर्वप्रथम मी डॉक्टर आनंद आचार्य यांचे मुंबई विद्यापीठाचे विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय तळेरे व डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे पेंढारकर महाविद्यालय डोंबिवली यांच्या वतीने स्वागत करतो व आपण आज त्यांचा थोडक्यात परिचय करून देतो. डॉक्टर आनंद आचार्य यांनी 1993 साली मुंबई विद्यापीठातून इलेक्ट्रॉनिक्स मध्ये इंजिनिअरिंगची डिग्री प्राप्त केली. तर 1997 मध्ये मास्टर इन मॅनेजमेंट स्टडीज इन फायनान्स ही पदवी संपादन केली. 1993 ते 95 या काळात सिमेन्स कम्युनिकेशन सिस्टीम्स येथे ते कार्यरत होते. त्यानंतर 1997 पासून डॉक्टर आचार्य जॉइंड हिज फॅमिली बिझनेस ॲज डायरेक्टर
He's developed the entire export market for the business in the areas of specialty chemicals, API intermediates व त्यांचे 29 देशांमध्ये कस्टमर आहेत. त्यात रेग्युलेटेड मार्केट्स ऑफ USA, युरोपियन युनियन आणि जपान हेही आहेत. He started the contract research department for chemistry development for drug discovery companies through the group research division, Herbert Brown Pharmaceutical and Research Laboratories. सध्या डॉक्टर आनंद आचार्य मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून प्रमुख धुरा सांभाळत आहेत. शैक्षणिक संस्थांशीही त्यांचा जवळचा संबंध आहे. मुलुंड येथील विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी 3 वर्ष कार्य पाहिलेत. तर GSB मंडल स्कूल डोंबिवलीचे ते ट्रस्टी आहेत. असे हे धडाडीचे उद्योजक व रिसर्चर आपणास प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. आणि मला आनंद होतो की या धडाडीच्या उद्योजकांकडनं आपणास माहिती मिळेल व याचं मार्गदर्शन आपणास अनमोल ठरेल याची मला खात्री आहे. मी पुन्हा आपणा सर्वांतर्फे डॉक्टर आनंद आचार्य यांचं स्वागत करतो व त्यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे. धन्यवाद. डॉक्टर आनंद आचार्य प्लीज. Hello, am I audible? Yes, sir. Okay. Yes, sir. Thank you. Yeah, thank you, Professor Fadak, for the introduction. Respected chairmen of the institutes, Professor Falak, Professor Mr. Dalvi, members of the managing committee, teaching faculties, and our aspiring entrepreneurs, that is students that we are talking to. A very good afternoon to all of you. I would like to present a few slides. So can I share the screen on this podium? Yes, sir. Yes, sir, you can share. Are you able to see the screen? Yes, yes, sir. Is it clear? Sir, the presentation is not visible, so you have to share it again, which is in the presentation mode. So please stop this share and then share again with the presentation. Actually, it's visible. Yes, it is visible. दिसतंय ते. हा चांगले फर्स्ट स्लाइड आली आहे, प्रॉपर आली आहे. I think ते परत शेअर करायला लागेल. प्रेझेंटेशन शेअर नाही झाले अजून, स्लाइड शेअर झाले होते. I think share करताना it goes beyond the slideshow, I believe, sir. It is okay, sir. It is visible. It is visible. Okay, it is visible, sir. दिसतंय. Yes, yes. It is now visible, right? Okay. Yes, yes, sir. Okay. So fine. Thank you again for inviting me over to speak on the subject of entrepreneurship, which is a subject pretty close to my heart. I understand this institution has, developed this fantastic vision to this program, where I'm seeing that there are 3 E's that you are talking about: the education, employment, and entrepreneurship. While I don't want to undermine any E, because each E is important, and I think it's pretty interdependent as well. Not only important that, unless you have the education, you can't go into the next 2 E's. And employment is also necessary from all angles, as well as entrepreneurship demands the other 2 E's as well. So I think it's a very good interrelationship that we have between the 3 E's. But I'm going to essentially talk about entrepreneurship specifically in the context of research and innovation, and and also entrepreneurship in general, so that we are able to touch upon these aspects based on my experience with entrepreneurship.
So how do you define an entrepreneur? You know, an entrepreneur is a person who just sets up a business, taking financial risks in the hope of a profit. That's the key, you know, for the entrepreneur. But as he goes from setting up the business, going to the profit, let's see all the elements that the entrepreneur faces in terms of how he moves forward in that direction. Let's understand what's a leap of an entrepreneur. You know, I'm a second generation entrepreneur, to be precise. My father, late Dr. S.P. Acharya, took the first leap of entrepreneurship way back in the year 1975, and I joined them in 1997. Well, I did not take the first leap myself, but as a second generation entrepreneur, I have had my own leaps. You know, I had my own leaps in terms of growing this business, starting some new divisions, starting some new companies, and you know, which are all entrepreneurial ventures by itself. So I'll dwell upon these experiences that I had. I'll dwell upon the experiences which my father had, which I'll be seeing, and also dwell upon certain experiences which with certain entrepreneurs that we are closely associated with as an organization, that I will also touch upon. Because I have watched all these entrepreneurs personally. I've been an entrepreneur myself, also watched these entrepreneurs very personally and closely. And I would like to narrate these stories to you so that you take upon the inspiration from this home. And even if we have a few entrepreneurs coming up from this forum, I would say my job is done. So each entrepreneur who wants to make a mark actually has a story. And the elements of the story by and large are pretty much the same. You know, and you really dwell deep into it, you'll realize that they are same. And I'll draw your attention to these as we move forward. You know, look, giving an example, is the slide fully visible, or there are areas which are not getting covered? It is visible, sir. Visible, right? Okay. Yes. So, you know, I'll tell you the story of my father, the first generation entrepreneur of our business, you know, Dr. S.P. Acharya. He did his PhD from Karnataka University, postdoc at National Chemical Laboratory. After that, postdoc at the Purdue University under Nobel Prize winner, Professor Herbert C. Brown, and then teaching in IIT. So this is where he kind of collected his domain knowledge. If you really see the domain in which we are working on, that's where he collected his domain knowledge. Then next comes experience. You know, worked in two large companies, pharma as well as agro and specialty companies for almost 6 years period. Taking that knowledge that he had gained from his academics to industrial implementation, took these two companies, started the divisions for this from scratch. So he had the full experience of taking from nothing, from ground level to a full-fledged organization of a pharma or a chemical agro unit setup. Third, build a team. So he invited his cousin over, who was fresh from college at that time, but had a good business acumen. So he involved his cousin, Mr. Shrikant Acharya, formed an idea and had this startup. That's how this particular startup that I'm talking about was born at that particular time, way back in 1975. So what do we do today? From the time that we've started till the time that it is there today, you know, we have around 5 manufacturing facilities. Of course, when it just started with pots and pans, a very, very small setup. In fact, we had Professor Herbert Brown coming here for inauguration at that time, way back in 1983, when the first research facility was set up. And he actually mentioned to us saying that it's a little acorn, it's a small seed which becomes a big tree eventually. So that's what we are proudly saying that today. So we have 300 people, we have products which are into active pharmaceutical ingredients. When you talk about research-based applications, we are working on several building blocks that go into this RNA and DNA-based drugs that you are more than often hearing in the COVID period now, that these kind of drugs are being used as vaccines as well. So we make those building blocks for these kind of drugs. Again, I will eventually talk about how you should be ready to ride a wave when this kind of demand comes up. So that's what, you know, as I take you through my presentation, I'll just talk about it. And of course, we also work on certain specialty chemicals, which are basically to do with very high-end performance application of electronic industry, on polymer industry, and several such industries. So that's what we work on. So export is almost to 29 countries. If you see the regulatory approvals that we have from the pharma sector, as well as other companies that we work on very advanced markets of US, as well as Europe and Japan, and with the state-of-the-art facilities that we have. So a seed which was born out of just the stipend which the first generation entrepreneur earned, you know, while he was doing his postdoctoral studies in the Purdue University, finally eventually was sold somewhere and
eventually became a big tree today, which is what we are enjoying the fruits of today. So this is the story, going from how the story began to how we have made it success. Let's go to story number 2, which is again a company that I am personally associated with, as well as the entrepreneur is also someone whom I am very personally associated with, whom I have seen him growing as a kid. So this story, let me begin in a little different way. The first story is where we looked at a process where education to experience to the gain that we get from those experience, forming a team and then setting up a company. Here we start with the success first, and we go to flashback in terms of what was it with this kid who has brought this company to the forefront. These are some of the recent news articles that came about this story that I'm talking about, the story about this kid called Dr. Aditya Kulkarni, who's the founder and co-founder of, along with his friend co-founder Arun Papaya, whom you can see on the slide here, which is in the news right from Economic Times to Mumbai Mirror to the Forbes India magazine, where the success of these entrepreneurs is featured. So let's take this story to flashback in terms of how this has been achieved. Again, Dr. Aditya Kulkarni did his work in PhD from Purdue University, and did his MS from Christ University in Bangalore, then his PhD from Purdue. And the work that he did in Purdue really inspired him to get into drug discovery, his PhD work. The point here that I'm trying to bring forth is, a lot of times we look at academic studies from purely academic standpoint of view. Here is a person who looked at it from the perspective of seeing how he can create value out of what he has studied. So he saw that scope. It's not that everything that was academic that was done by him had complete value. He was able to make a connection between what the real world is and what his academic work is. And he brought this connection and decided that let me create value with this. You will be surprised to know that after his PhD thesis, this person got an invitation to work even as a postdoc in MIT, but he turned it down because the kind of work he was doing during his PhD thesis, he thought that he can create a better value by taking it on his own, and he came back to India, set this company up called Attenporous Life Sciences in 2014, which was for drug discovery for certain diseases. I will discuss on what those diseases are because that's how he looked at as an opportunity. What he looked at is there was kind of an unmet medical need. There is this disease called as a Niemann-Pick disease, which he thought, and there were no drugs available for this disease. So he went ahead and used his PhD work on a platform chemistry level to see whether he can use that to develop certain leads for this drug discovery to get a cure for this drug, for this disease. And this disease is actually an orphan disease. An orphan disease is something which, or a rare disease, which is not there rampantly in the society. It's there for only few people. Since it is there for only few people, not many companies come forth to develop drugs for these kind of diseases. So he took that as an opportunity and used his PhD work and got inspired by his PhD work of drug discovery, moved forward and formed this company. And this was technology developed by Attenporous, was hived off into a US-based company called Oraxion Therapeutics, which was formed in the US, where he's one of the directors. And they took that forward in 2016. And right in 2016, believe it or not, the first license agreement that Oraxion signed was for a whopping $125 million. Taking something, completing his PhD, starting a company in 2014, in 2016, you hive that off, get a license agreement done for a whopping $125 million. That's the power of an entrepreneurship that can happen even from what you get inspired during your PhD work or when you're doing your academics. Now, with this knowledge of drug discovery that he had of his work, as well as the licensing experience that he had, he further took his step forward in forming a new company called Immune Therapeutics, which was specifically catering to cancer and autoimmune kind of diseases, which has the biggest market in pharma. And why he chose the cancer again is because that's the wave which is going on. That cancer and autoimmune diseases are the wave of the decade.
So he identified that, and now this company is going to go really big in the kind of research which they are doing. You should go to their website and see the kind of work they are doing and see the kind of collaborators that they have. You will realize that it is something that one has to be reckoned with in terms of how this can add value to the organization. Next, let's look at his profile. Since we are going back, let's look at his profile. Christ University again, it is just a BSc with physics, chemistry, and mathematics. If you really see the whole profile, you will again see the same elements that you saw in the first story. First is the knowledge domain, which again happened from Christ University, tuberculosis drug and design from Leeds University, gene therapy and drug delivery with PhD thesis from Purdue, and Technical University of Denmark for gene therapy. He did all this to expand the knowledge. Experience came from 2 companies, which is again a industrial built experience from G Plastics and companies like Apotex, where he learned the art of doing organic synthesis and polymerization. 3, got his team together, collaborated along with his friend, a college friend, Mr. Arun Papaya, and also his, another friend by name Srinivas Namala, who was his family friend, and they came together as a team and started this company. So if you really see the 2 stories, one is related to process chemistry and the second is related to drug discovery. Both the areas of working go in the same area, but the philosophies of working were a little different. But the elements that the entrepreneur required were the same. You require the domain knowledge, you cannot ignore that. You require the experience, you cannot ignore that. And you require a team to take it forward. So having said this, this is how Aten Biosciences was born. Now, having said this, what is important for us to realize that though we have got this in us, do we have that acumen in us to take this forward? The first thing, as I had not explained to you, is the domain knowledge, which becomes super important criteria for entrepreneurship. I don't need to really emphasize on how important it is because the 2 examples I have given, but let me just give you some kind of a digression from pure research and innovation here. What I have explained to you is only to do with research and innovation as an example, but they can be applied in the same context to any entrepreneurial venture if we have to think about it. Because without domain knowledge and expertise, you cannot get into any venture whatsoever. Let me tell you, for a non-technology company, so to say, if you really give an example, you must have heard about this company called Oyo Rooms, which is founded by Ritesh Agarwal. He has actually, to acquire his domain knowledge, now he has not done a PhD in science or PhD or BS or MS or anything in that, but he has acquired his knowledge through understanding the domain knowledge by actually going and staying in these hotels even before he took forth this journey of founding this company of Oyo Rooms. He has actually gone and stayed in these hotel rooms for several months into these unbranded hotels to understand how they function and how you can add value to them. That's the importance of domain knowledge that you need to have before you delve into any entrepreneurship venture. The second second trait that I would like to bring forth is commercial acumen, which is an extremely important aspect. Because a lot of times, scientists, when they work on certain areas, or even for that matter, from any angle that you look at, because you have other students of other domain also attending the lecture, in any domain you have that, you may have a passion of doing certain things. But if you are not able to add value with your expertise to somebody else's life, be it a customer, be it a stakeholder, be it a partner, if you're not able to add value, then you will not be able to generate wealth with it. So anytime you do a science, anytime you do any entrepreneurial venture that you think about what value I can add to humanity. If you're not able to add value to the humanity, that value cannot be converted to wealth. And if you are not able to convert to wealth, your overall goal of the entrepreneur, which is generating profit, can never be met. So it's extremely important that you have a commercial, or if you don't have it, develop a commercial activity. Involve people in the organization, in your organization, who have that commercial activity. Please go ahead and do that. If you are able to do that, then the next step comes to you, whether you have the risk appetite to take it forward. Now, what's risk? Let me be very open to you. My father, when he started the company, before that, he was working for large multinational companies with all the corporate visits, so to say, a car that he had, and he left everything.
and we are a family of 5. Despite knowing that he was a family of 5, left everything because he had that level of passion and conviction that he can take it forward. Took that risk, went forward and took a leap. That's the kind of risk appetite we are talking about. He was willing to fall, but he was again willing to get up and run. That is the most important aspect. As an entrepreneur, to be able to deal with uncertainty is also one of a very, very, very important aspect. Because when you're starting something new, everything is uncertain. A lot of decisions that you are taking are taken on the go. There are a lot of circumstances which you come across because of which you have to decide on certain things. Let me tell you, even Dr. Kulkarni, I gave a couple of examples of his success with respect to Oraxion or with respect to Avenue, but he has had several ideas which he had to take up and give up midway through because they were not something that would have seen the light of the day based on the circumstantial nature. So one idea after another were used, and then finally what you see in any successful company is only success, but there are a lot of failures that come along with it. And that is the kind of uncertainty we have to deal with to take that forward. And the last one, which is one of the most important factor, which is conviction, as we rightly say. Because without conviction, you cannot do anything. To emphasize this point very specifically, when we had our new research lab was getting inaugurated, we had invited the respected Vibhushan Dr. R. M. Ashirkar to inaugurate a lab. And we had called all the entrepreneurs, so to say, from the Dombivli area to come and hear him talk on intellectual property rights. And one of the things that he said at that point of time is that he calls all of us as technopreneurs, as technically oriented entrepreneurs. And how he said he would define them is the technopreneurs are those who do not know that it cannot be done. So if you don't know that it cannot be done, you are only going to pursue it and you bet your whole life on it. That's the way you are going to pursue this. So such is the conviction required when you have to go into an entrepreneurship venture. So since I have given a couple of examples, I thought it is important to just give a gist based on my discussion with these entrepreneurs, based on my personal experience, and based on the context in which you are talking about of innovation research. How are you going to get going? Should we get an idea in mind? First and foremost is how Dr. Kulkarni, Aditya Kulkarni also did, is look for the problems that you want to solve. He identified the Niemann-Pick disease as one of the problems that he wanted to solve. He identified the cancer and autoimmune diseases as one of the problems that he wanted to solve. So look for the problems that you want to solve. Unless until you look for the problems, you will never be able to understand how you are going to add value to the whole proposition that you are bringing forth. It's not only for technology companies. As I had given some time back an example of Mr. Agarwal for the Oyo rooms, he looked at the problem where the rooms of unbranded hotels were very, very bad quality. And also the customer was not able to get a decent room for a low price if he has to come to a big city. So he looked at these gaps between the customer and the supplier here. And he bridged the gaps by branding it, raising it to a level, making money for everybody, and also making the customer gain. That's the kind of problem that he took for himself to solve. And today he's a billionaire. And even in the COVID period, yes, the valuation has dropped, still he's a billionaire. Recently, I have seen in the news that they had a Series F funding, which they got to take that research, take the company forward. Second, market research. Does a market exist? Even if it's a small market. Like, for example, the Niemann-Pick disease was for a rare disease. The market was very small, but even if it's a small market, do we have the market which is sufficient for us to take it forward to the next level? That is what is the important aspect. So do your market research without any, I would say, biases there, and take it forward in the right direction. And then start off with the idea. Once you want to start off with an idea, the key aspect of that is to assemble a team together. Because as one person, I do not think anybody can achieve anything. So I would say when you want to assemble a team, there are 3 aspects that you want the other team member to bring in, the other co-founder to bring in. One, he should be like yourself. In what way? In being like-minded. Like-minded in terms of goals, in terms of common goals, in terms of ethics, and in terms of your value system. That's what you want him to be like yourself. The
Second thing, what you want you, your partner to be is unlike yourself. You don't want him to be like you. In what way? In terms of an expertise, in complementary expertise. For example, if you have the ability to do science, to bring your company forward, he should have the ability to take it to the market. He should have the ability to take it to the administrative areas of science. If you get these complementary expertise together, then you form a team. Three, most important aspect, he should be trustworthy. So, and vice versa, he should trust you and you should trust him. If you don't have that trust between them, you can never make a team. Even you will be surprised to see, we will look at the funding alternatives that are there for entrepreneurial ventures, but you will be surprised to see even the funding companies like the venture capitalists, which when they look at an entrepreneurial venture, they still don't prefer a single founder entrepreneurship. They would want co-founders to exist, either 2 or 3, so that they get the complementary expertise. There is a brainstorming of ideas when you take that forward. So even venture capitalists look at that. Now, since we are at funding alternatives, venture capitalism is definitely, venture capitalists are one of those who can get funds for. Believe you me, if you have all those points that I have talked to you about some time back in terms of ideas to research to a team, funding is never a problem. A lot of people who want to set up an entrepreneur ventures, they always think funding is one of the factors that are going to hinder you. Let me tell you, there are private equity players, there are venture capitalists, there are banks which can help you. Not only that, if you have a kind of a startup idea which can take it forward, there are a lot of schemes, even in the government of India, schemes which are there, which you can take it forward, including Dr. Kulkarni. When he wanted to take that gene technologies further, he got the grants from Department of Biotechnology. And I'm sure every area of expertise has their related funds available. There are schemes available in the government as well, which you can use to take it forward. Let me tell you, I have never known a good startup company feeling that they can't move forward because they don't have funds. I have not seen that happening. One more important point. Don't try to do everything yourself. It's not possible. I'm not talking about building a team within your organization. When you want to do something big, you have to run parallel. And how do you run parallel? You collaborate. There are a lot of people like yourself who have developed something else. Use that, tie up with them, and then take it forward. For example, I'll give you an example of what Avimmune did, or Accent did, or even others who have been looking to start up are doing. They have, for example, the drug discovery needs certain to be done, work to be done by the company with cell. Then there is something else to be done with clinical. There is something else to be done with something else. So at every aspect, they partnered with either certain partner, they partnered with universities across the globe. And today it's a global village. You can partner with somebody sitting in Netherlands, you can partner with somebody sitting in US, you can partner with somebody sitting in Australia, because it's a global village today. Look for collaborators, look for where you can collaborate with, run parallelly. The only thing that is important for you to understand is if you want to collaborate and work, you should learn to share and work. If you're not willing to share, you cannot collaborate. If you want to grow, you have to share. That's the only way you can grow. Okay. So that's a very important aspect of entrepreneurship that you have. And finally, when you put a venture to it, bet everything on it, bet your life on it. If you're not able to bet your life on it, that's something that you also don't have belief in, then how are you going to make others believe in you? So it's very, very important that you are able to bet everything on it and take it forward. A lot of people, I have seen entrepreneurs, brilliant idea. There are companies working in IT field also, which I have seen brilliant ideas they have come up with. But the only problem that they had is they had another source of income. They had some rental income coming from somewhere. They had some spouses working in somewhere where they were already making a lot of money. So with that content, person, you cannot have that kind of a drive to take it forward unless until you bet everything on it. So if you have an enterprise, bet everything on it. A lot of people may say, why to put all eggs in one basket? But let me tell you, someone like Elon Musk, a serial entrepreneur who has got into SpaceX, who has got into Mars, who has got into a lot of other ventures, Tesla, the Tesla car, everything that is his brainchild. He says that it's okay to put your eggs
all eggs in one basket, as long as you control what happens to that basket. And it is important that you are in control of what happens to you. So you have to bet on everything that you are doing at that with that enterprise. The next question which people ask on entrepreneurship, what is the right times to start? When is the right time to start? For that, I would say every moment. Once you're ready with your expertise, domain expertise and knowledge, every moment is the right time to start. There is no reason for you to delay or wait for an external factor to come. So I would rather rephrase the time element, because timing is a very important aspect in business. I cannot ignore that timing is not important. Timing is an extremely important aspect of any business. But how do you use time for yourself? So don't ever ask when is the right time to start. I would rather rephrase this question in terms of what versus when. Take the when element out of it, though the time is always a when element there, and put a what element there. And the what element is what is the right thing to do now. So look at the current time. Time is important. Look at the current time and decide what is the right time to do now. For example, if somebody wants, we've actually worked on certain materials which were for compact disc recordables in late 90s and early 2000s. But we supplied all the information there from our company to all those compact disc recordables that were going at that time. But 5 years down the line, when digital content came into fore, if I think of making an information layer for a compact disc recordable, it will be foolish on my part to do that. So timing is important. So it's not when you have to start, because what you have to start when is the most important aspect that one has to deal with when you look at an entrepreneurial venture. So in that context, what is important is get your domain expertise, be prepared for anything, and be prepared to ride a wave. The wave always exists. There is certain wave of information technology would exist. There are certain waves of biotech. There was a COVID wave also, which a lot of people rode on to make sure that they get into an enterprise area of working. So I'm not saying profiteering, because there is a lot of philanthropy that is involved when you work on COVID. But at the same time, it is important that people were ready to face those challenges and take it forward. That is what is called riding the wave. So there's always a wave which exists in the market. Take the sense of that wave and ride it. That's the way to move forward when you have to give it a start. So as Zig Ziglar has really mentioned, that you don't have to be great to start. Okay, you don't have to be great to start, but you have to start to be great, to make that plunge. That is the most important aspect of entrepreneurship. So I have just given some kind of core statistics here, which is to do with Startup India. All who have the entrepreneurial seed in them should look at these numbers, because you can see 4.7 lakhs job created. This is adopted from the startupindia.government.in. Everybody should go to their website. This is from a report of 5-year achievement that was there. 4.7 lakhs jobs were created by 41,317 startups recognized by Department of Promotion of Industries and International Trade. 4,509 crore of investments have been made for 384 startups. And you can look at all the statistics here. I mean, interesting statistics here. 44% of startups have at least one women director. This is something that all the students here should really take note of. It should not be a domain of the men that you go and only start a business. Women should be fully coming on the forefront and taking it forward. So that's what very interesting statistics from Startup India. If this is the number that India is today really talking about, okay, what are you waiting for? I think you should be one who should be ready to take the leap now. Remember, even the richest entrepreneur, Jeff Bezos of Amazon, has also mentioned that he will never regret failing because he tried something, but he will definitely regret if he has not tried anything. So take the leap when it's the right time. There is this wave of startup which is going on, which you saw from the statistics. The environment is a never before situation for startups. Take this leap and you will make it through. Thank you very much. Thank you very much for your patience. थँक्यू सर. सरांनी आपल्याला संशोधन आणि नवतेच्या बळावर व्यवसायात कशा प्रकारे यशस्वी होतो ते सांगितलं, याचा गायडन्स केलाय. थँक्यू सर. आजच्या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा आभार प्रदर्शन. मी महाडिक सर, सहाय्यक प्राध्यापक विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय यांना उपस्थित मान्यवरांचे आभार मानण्याची विनंती करते. महाडिक सर. धन्यवाद.
नमस्कार. मुंबई विद्यापीठाचे विजयालक्ष्मी विश्वनाथ दळवी महाविद्यालय व डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे के.व्ही. पेंढारकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विजयालक्ष्मी एक्सपो 2021 या आभासी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचा उद्देशच मुळात दळवी सरांच्या कल्पनेतून झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी उच्च माध्यमिक शिक्षणानंतर आपली पुढील शैक्षणिक व व्यावसायिक वाटचाल कशी घडवावी या विषयावर अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने 4 सत्र घेण्यात आली. खरं तर प्रत्येक सत्रामध्ये आपल्यातील ऊर्जा ही द्विगुणित केली गेली असेल याची मला निश्चित खात्री वाटते. या कार्यशाळेला आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून जे लाभले माननीय श्री आनंद आचार्य, डायरेक्टर आचार्य ग्रुप, अशा मोठ्या क्षेत्रातील व्यक्ती किंवा मोठ्या लेवलची व्यक्ती आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून ते लाभलेत. याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांनी वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज त्याच्यानंतर वेगवेगळ्या एक्झाम्पलच्या सहाय्याने आपल्या समोर मांडल्या. त्यांची यशस्वीता, त्यांची वाटचाल या सगळ्या गोष्टी आपल्या समोर त्यांनी सादर केल्या. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्यानंतर जी 4 सत्र घेण्यात आली त्या पहिल्या सत्रामध्ये माननीय बाळासाहेब कचवे सर यांनी करिअर गायडन्स फॉर क्लास 12th स्टुडंट्स, तसंच याचा विषय होता करिअर्स अँड मी, या विषयावरती मार्गदर्शन केलं. अतिशय मोलाचं मार्गदर्शन हे आमच्या मुलांना ठरेल अशी मला खात्री वाटते. कारण आपणही त्याच फेजमधून गेलेलो असतो की 12वी नंतर नेमकं काय करावं याविषयी आपल्या मनात संभ्रम निर्माण झालेला असतो. तर बऱ्यापैकी ज्या शंका आहेत मुलांच्या किंवा जो संभ्रम आहे तो दूर झाला असेल अशी मला आशा आहे. त्यामुळे कचवे सर यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर आमचे शेखर दळवी, सहाय्यक प्राध्यापक शेखर दळवी यांनी दुसऱ्या सत्रामध्ये डिग्री कोर्सेस अँड ऍक्टिव्हिटीज ऑफ दळवी कॉलेज या विषयावरती आपलं जे आहे ते मार्गदर्शन केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्या कॉलेजमध्ये असणारे उपलब्ध कोर्सेस आणि त्यांच्या सहाय्याने कशा पद्धतीने विद्यार्थी फायदा घेऊ शकतात याच्याबद्दल मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचे आभार. त्याच्यानंतर तिसऱ्या सत्रामध्ये स्टार्टअप अ केस स्टडी या विषयावरती डॉक्टर गौरांग कोटणीस सर, डायरेक्टर त्रिलोक फूड इंडिया यांनी मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्यानंतर चौथ्या सत्रामध्ये बिझनेस अपॉर्च्युनिटीज इन कोकण या विषयावरती माननीय आभास पाटील सर, जे की सामाजिक कार्यकर्तेही आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आणि मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर कोकणातील व्यक्तींसाठी हा एक अस्मितेचा प्रश्न आहे की बिझनेस अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत त्या आपल्या इथे उपलब्ध असताना आपण बाहेरच्या जगाचा विचार करतो. खूप सारी नैसर्गिक साधन संपत्ती आपल्या कोकणाला लाभलेली आहे. त्याचा आपण कशा पद्धतीने चांगला वापर करून घेऊ शकतो, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने करिअर अपॉर्च्युनिटीज आपण निर्माण करू शकतो याच्याबद्दल अतिशय मोलाचं मार्गदर्शन जे आहे ते आभास पाटील सरांनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्यानंतर वेलकम करण्यासाठी के.व्ही. फलक सर, व्हाईस प्रिन्सिपल के.व्ही. पेंढारकर कॉलेज हे आपल्याला लाभले होते. त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच आमच्या महाविद्यालयाचे समन्वयक श्री पवार सर यांचेही मनपूर्वक आभार. ज्या वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळ्या कल्पना आमच्या समोर
विद्यार्थ्यांसमोर, आमच्या गावातल्या विद्यार्थ्यांसमोर, लोकांसमोर माननीय दळवी सर, जे की मार्गनिर्देशक आहेत आमच्या महाविद्यालयाचे, त्यांचे आभार, त्यांचे शतश आभार, कारण ते आम्हाला अशा पद्धतीने अपॉर्च्युनिटीज उपलब्ध करून देत असतात. डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचं KV पेंढारकर कॉलेज हे सुद्धा आपल्या महाविद्यालयासोबत आपल्या महाविद्यालयाला नेहमी मदत करत असतं. त्यांचेही मनपूर्वक आभार. आजच्या कार्यक्रमाचं ज्या BBIच्या आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनीने कम्पेअरिंग केलंय तिचेही मनपूर्वक आभार. त्यानंतर टेक्निकल सपोर्टिंगसाठी, कारण आपली जी आजचा जो कार्यक्रम आहे तो आभासी पद्धतीने पार पडला, त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी कोणत्याही निर्माण होऊ नयेत म्हणून ज्या प्राध्यापकांनी जी बाजू सांभाळली त्याबद्दल त्यांचे आभार. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाला जे उपस्थित सर्व विद्यार्थी आहेत किंवा अन्य जे व्यक्ती आहेत त्यांचे मनपूर्वक आभार. आता कार्यक्रमाची सांगता करण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो की आमच्या महाविद्यालयाचा दळवी कॉलेज हा जो YouTube चॅनल आहे त्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा किंवा तुमच्या ओळखीमध्ये जे लोक असतील त्यांनाही सांगा, कारण की अशा पद्धतीचे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही नेहमी घेत असतो. महाविद्यालय दळवी सर जे आहेत ते सादर करत असतात. त्याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांना, सर्व प्रेक्षकांना होईल असं मला वाटतं. त्यामुळे माझी विनंती आहे की आमच्या दळवी कॉलेजच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करावं. आणि तुम्ही सर्वांनी मला इथे बोलण्याची संधी दिली आणि आजच्या कार्यक्रमाची जी सांगता आहे ती झाली असं मी सर्व मान्यवरांच्या परवानगीने जाहीर करतो. धन्यवाद.